अतिथीगणांचं काही क्षणातच या ठिकाणी आगमन होतं. मला वाटतं आजूबाजूला मैदानाच्या अतिथीगण जे आपल्या या कार्यक्रमाचे मुख्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही या स्पर्धेदरम्यान आपण मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करूया. मैदानामध्ये त्यांची पावलं लागल्यानंतर जल्लोषात आपण त्यांचं दमदार असं स्वागत करूया. सर्व खेळाडूंना विनंती आहे, सर्व प्लेयर्सना विनंती असेल आपण लाईनअप करून घेऊया, कारण जी मान्यवर मंडळी आहे ही काही क्षणातच या ठिकाणी दाखल होणार आहे. आपल्याला विनंती करतो आपण सर्वांनी लाईनअप करून घ्यायचंय. ही स्पर्धा या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण केलं जाणार आहे. निश्चितच आमचे मित्र आदरणीय सन्माननीय सौरभ दादा मयेकर, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह. मित्रांनो, आपल्याला आठवणी ताज्या करून देतो. आपण TCC कुचांबे म्हणजे कुचांबेमध्ये अशा प्रकारचं KKPL एक जबरदस्त स्पर्धा मागील वर्षी आपण पाहिली होती, जी स्पर्धा आदरणीय मयेकर दादांनी लाईव्ह केली होती आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा व्ह्यू आल्या होत्या. अर्थात चाहता वर्ग, ज्या चाहता वर्गाची उणीव नाहीये, असंख्य आपला चाहता वर्ग आपण त्या ठिकाणी ही स्पर्धा लाईव्ह माध्यमातून पाहत होते. त्या मयेकर दादांचे सुद्धा या ठिकाणी मी आजच्या या स्पर्धेदरम्यान पहिल्या पर्वादरम्यान कुठल्याच्या या ऐतिहासिक अशा मैदानावरती मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व खेळाडूंना विनंती असेल आपण कृपया मैदानात यायचं, लाईनअप करून घ्यायचंय. पाहुण्यांचा आपण यथोचित मानसन्मान या ठिकाणी या स्पर्धेचा भव्य दिव्य असा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपल्याला विनंती करतो आपण लाईनअप करून घेऊया.
आपण पाहतो कोपरेगावचे आपले नागरिक एक उत्तम नेतृत्व आदरणीय सन्माननीय राजूदादा गुजर आपण पाहतो पॅडलिंगच्या दिशेने त्यांचं आगमन होतंय. मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचं. आजचं सुंदर आणि देखणं नियोजन आहे मित्रांनो. अप्रतिम मैदान आहे. फक्त आपल्याला प्रतीक्षा आहे या ठिकाणी आपण या स्पर्धेचा शुभारंभ काही क्षणातच करतो कारण मान्यवर मंडळी या ठिकाणी दाखल झाल्यानंतर ताबडतोब आपण या स्पर्धेचा शुभारंभ करतोय. सर्व खेळाडूंना विनंती असेल आपण लाईनअप करून घ्यायचंय.
केलेले आहेत. कंपल्सरी ट्रॅक म्हणजे असे कोणतेही सर्व संघ मालक सर्व खेळाडू आपण क्रीडांगणाच्या दिशेने जाऊन लाईनअप करून या. हॅलो, सुस्वागतम. पुन्हा एकदा आपण ज्या अतिथीगणाची आतुरतेने वाट पाहत होतो, अर्थात ही स्पर्धा एका उंचीवरती नेण्यासाठी, ही स्पर्धा एका शिखरावरती नेण्यासाठी ज्या प्रमुख मान्यवरांची आपण वाट पाहत होतो, ती मान्यवर मंडळी आपण या ठिकाणी पाहतोय व्यासपीठाच्या दिशेने येताना. यामध्ये हॅलो, बोले, आवाज द्या. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजूया आपण सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, शिवसेनेचे तालुका प्रमुख संदेशजी आयरे, सर्वांचे लाडके बापू या ठिकाणी ज्यांचं आगमन होताना आपण पाहतोय. त्यानंतर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सन्माननीय सिद्धार्थजी कदम साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे युवा तालुका अधिकारी, एक जबरदस्त नेतृत्व निहार दादा कोवळे, त्याचबरोबर आपण असुर्डे ग्रामपंचायत चे सन्माननीय सरपंच महोदय पंकजदादा सावली, त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहतोय आदरणीय सन्माननीय धनावडे मॅडम, शिवाय त्यांच्या समेत अमित दादा खातो आणि सर्वच मान्यवर मंडळी. जोरदार टाळ्या वाजू द्या मित्रांनो. ज्या स्पर्धेचा आपण अतिथीगणांच्या हस्ते शुभारंभ या ठिकाणी होणार आहे आणि एक मानाची गणली जाणारी शिवसेना जिल्हा परिषद पुरस्कृत पंचकोशी स्पर्धा 2025 हा भव्य दिव्य शुभारंभ.
संघ मालकाने विनंती आहे जरा लाईनअप करून घेऊ. एका रांगेमध्ये आपण सर्वांनी थांबूया. जरा वातावरण जरा मस्तपैकी दिसायला पाहिजे. या ठिकाणी पावलं लावल्यानंतर मी निश्चितच मान्य करतो की अतिथीगण खूप खुश आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव समजून जातात की निश्चितच ही स्पर्धा एका शिखरावरती नेण्याचं काम केलं जाणार आहे. कारण नियोजनच जबरदस्त आहे आणि कुठल्यासारख्या ऐतिहासिक मैदानावरती ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते पहिल्या पर्वामध्ये. मॅडम आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल यायचे. मित्रांनो, ज्या अतिथीगणांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो अर्थात ज्यांची पावलं या कार्यक्रमाच्या स्थळी अर्थात क्रीडा नगरीवरती दाखल झाली, खऱ्या अर्थाने एक वातावरण बदलून गेलं. म्हणून म्हणतो प्रत्येक पावलामध्ये अशी ताकद आहे, अशी दमदार मंडळी आहे. ज्या नियोजनामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ती सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी दाखल झालेली आहे. काही क्षणातच आपण सर्वांनी एक दमदार स्पर्धेचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न करतोय. मैदानात सर्कल मध्ये थांबते आधी थांबू दे जरा. हे दीप प्रज्वलन होईपर्यंत थांबू द्या. फक्त इथे थोडस थांबू दे, नंतर मग पाठवूया. चालेल ना? फक्त दीप प्रज्वलन आणि एकत्र झालं ना, चालेल मग पाठवूया. कापरे थोडा वेळ फक्त थांबा. दीप प्रज्वलन वगैरे झालं ना इकडचं की आपण मग जाऊया. काय होतं सारख्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला वारंवार मदत करत असतात. आपल्या रुग्णांसाठी निश्चितच त्या ठिकाणी त्यांची चांगली मदत असते. मी विनंती करतो माहिती साहेबांना आपणही या ठिकाणी येऊन स्थानापन्न यायचं. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. राजेश गुजर आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या स्थानावरती स्थानापन्न व्हायचे. कुठे गावचं ग्रामदैवत ज्या देवीचं कृपा क्षेत्र सदैव कुठे गावावरती आहे त्या सुकाई मातेच्या चरणावरती नतमस्तक होतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्यांच्या सिंह गर्जनेने आसमंत गरजला, ज्याच्या स्वाभिमानापुढे औरंगजेब बादशाह सुद्धा फिका पडला, असा माझा राजा, असा माझा शोभा, वाईट विचारांच्या विरोधात लढला, हिंद रक्षा महाराष्ट्र घडला, छत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा. या ठिकाणी महाराष्ट्राचा भाचला धनी छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुद्रा करतो. आज व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व अतिथीगणांचं शब्दसुमनानं स्वागत करतो. यामध्ये आपल्या तालुक्याचं एक दमदार नेतृत्व शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय संजयजी आयरे साहेब असतील म्हणजे बापूदादा, त्याचबरोबर उपतालुका प्रमुख म्हणून सिद्धार्थजी कदम साहेब असतील आणि तालुक्याचं युवा नेतृत्व, युवा अधिकारी म्हणून सर्वांच्या मनामध्ये एक वेगळी ठिकाण निर्माण करणारे नेतृत्व निहारदादा कोवळे असतील. आपल्या अक्षुर्णे ग्रामपंचायतचे दमदार नेतृत्व करणारे पंकजदादा साळवे असतील. त्याचबरोबर माजी आरोग्य सभापती, महिला बालकल्याण सभापती म्हणून धनावडे मॅडम असतील. या गावचे आद्य नागरिक राजू साहेब गुजर असतील, अमित दादा खातू असतील, रामभाऊ मोरे, त्याप्रमाणे सर्वच मान्यवरांचं शब्द सुमनानं मित्रांनो स्वागत करतो. जरा एकदा आवाज या आपण या मान्यवर मंडळींसाठी मान्यवरांना ताबडतोब विनंती करतो आपण आजच्या स्पर्धेचा मुख्य शुभारंभ प्रज्वलन संपन्न करून सुरुवात करूया. चला. सन्माननीय आदरणीय बापूदादा आयरे म्हणजे आपण सर्वांचे लाडके संजयजी आयरे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण दीप प्रज्वलन संपन्न करायचंय. मॅडम आपल्या शुभ हस्ते, त्यानंतर सिद्धार्थजी
विनंती असेल आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी विनंती असेल निहार दादा चौरे आपणाला विनंती करतो साळवी आपणाला विनंती करतो आपण दीप प्रज्वलन संपन्न करायचं एक दीप यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व सूर्य अथांग ज्ञानाचा सागर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी विनंती करतो आदरणीय आणि प्रगत आपल्याला विनंती असेल विनंती सन्मानपूर्वक बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करायचे पुन्हा एकदा मान्यवर मंडळींना विनंती करतो आपण आपल्या जागेवरती पुन्हा एकदा सहमती मिळायचे आपण या मान्यवर मंडळींचा योजित मानव सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न करतोय या ठिकाणी सहकाराचा संपन्न करतोय आपण सर्वप्रथम आपल्या शिवसेनेचे तालुका प्रमुख संदेशी आहे संदेश सर्वांचे लाडके यांचा आपण सन्मान करतोय ही विनंती करतो आपल्या या जिल्हा परिषद कुठल्या गटाचं एक दमदार नेतृत्व यांनी आपल्याला विधान या मागच्या ज्या इलेक्शन मध्ये आपण दाखवून दिलं की आपल्या या संपूर्ण भागामध्ये आपली हवा काय आहे आदरणीय सन्माननीय उपतालुका प्रमुख सिद्धार्थी कदम साहेबांना विनंती करतो आपण आदरणीय आयरे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे जोरदार शाळा बाजूला मित्रांनो कारण एक उत्तम नेतृत्व एक उत्तम भरारी देणारे नेतृत्व त्या नेतृत्वाची आपण नेत्रदीपक कामगिरी पाहिलेली आहे आणि या कामगिरीबद्दल आपण त्यांच्या पहिल्या पर्वामध्ये कुत्रे कुचांबे पंचकोशी आयोजित लीग स्पर्धेमध्ये आपण त्यांच्या यथोचित मान सन्मान या ठिकाणी सिद्धार्थी कदम साहेबांचे शुभ हस्ते संपन्न करतोय या नंतरचा सन्मान आपण त्यांचा संपन्न करतोय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आदरणीय सन्माननीय सिद्धार्थी कदम साहेब मी विनंती करतो विकासजी झगडे साहेबांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी आदरणीय उपतालुका प्रमुख शिवसेनेचे सिद्धार्थी कदम साहेबांचा आपण सन्मान करायचा आहे मित्रांनो स्वतःच्या नावानंच सिद्ध करून दिलंय एक कुशिवडे गावचा नुसता विकास पुरुष नाही तर जिल्हा परिषद क्षेत्रीय गणामध्ये विविध कामांच्या माध्यमातून एक वेगळा ठसा उमटवणारा दिलदार व्यक्तिमत्व सिद्धार्थी कदम साहेबांचा सन्मान केला जातोय विकासजी झगडे यांचे शुभ हस्ते
सतत हसत लोकांना त्यांचं स्वागत करण्याची क्षमता असणारं तालुक्याला जसं नेतृत्व हवं होतं तसंच युवकांना एक ऊर्जा देणारं नेतृत्व युवा तालुका अधिकारी निहार दादा कोळ्यांचा सन्मान होतोय. मी कुत्रेगावचे सन्माननीय सरपंच महोदय राजेश्वर कुंभार यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण निहार दादांचा सन्मान करायचंय. असुर्वे गावचे आद्य नागरिक आणि एक उत्तम नेतृत्व करणारे पंकज दादा साळवी यांचा सन्मान केला जातोय. विनंती करतो अरविंद दादा कदम अधिकारी सोसायटी या सोसायटीचे चेअरमन यांना विनंती असेल आपण या ठिकाणी पंकज दादा साळवी यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्याबाजी एक उत्तम नेतृत्व आहे. आज आपण पाहतोय असुर्वेसारखं एक भलं गाव पण ज्या गावाचं नेतृत्व पंकज दादांच्या हाती आहे आणि त्याच पंकज दादा साळवींचा आपण धोतीत मान सन्मान अरविंद कदम साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण होताना पाहतोय. यानंतरचा सन्मान आपण पाहतोय माजी सभापती सौभाग्यवती धनावडे मॅडम यांचा आपण सन्मान करणार आहे. मी विनंती करतो ग्रामपंचायत सदस्य असणारे अरविंद अमरदीप अमरदम यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी धनावडे मॅडम यांचा सन्मान करायचा आहे. करतोय आपल्या शुभ हस्ते आपण अमित दादा खातू यांचा सन्मान करायचा आहे. एक कुशल नेतृत्व करणारे आमचे लाडके अमित दादा खातू यांचा सन्मान केला जातोय. संपन्न केला जातोय. आदरणीय मोहिते दादा रुपेश दादा मोहिते केएम सारख्या हॉस्पिटल ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं अडीअडचणी ज्या वेळेला येतात त्या अडीअडचणीवर मात करणारे एक उत्तम नेतृत्व रुपेश दादा मोहिते यांचा सन्मान केला जातोय. विनंती करतो या ठिकाणी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण मोहिते साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा या. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे त्यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातो. पुढे यायचं आणि हा सन्मान प्रदान करण्यासाठी विनंती करतो. उपविभाग प्रमुख सुधाकर दादा लाड यांचा सन्मान होतो. विनंती असेल अनिल शिर्वे साहेबांना विनंती करतो. गणेश साळवी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण सुधाकर लाड यांचा सन्मान करायचं या पुढे यायचं.
अध्यक्ष कुत्रे, विनंती करतो बाबू टाकळे, आपण सगळे यांचा सन्मान करायचा आहे. या सगळे यांचा सन्मान केला जातोय. आता खेळाडूंना विनंती करतो सन्मान होत असताना आपण टाळ्या वाजवूया सर्वांनी. पोलीस पाटील साळुंखे साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती करतो परेशनाथ ठाकरे आपल्याला विनंती असेल आपण पोलीस पाटील साळुंखे यांचा सन्मान करायचा. पोलीस बाजारांचे शुभ असते पोलीस पाटील साळुंखे यांचा यथोचित सन्मान केला जातो. त्यानंतर मी काणेकर यांना विनंती करतो आपण सन्मानासाठी व्यासपीठा समोर यायचे. विनंती असेल आदरणीय कदम सर आपल्या शुभ असते हा सन्मान या ठिकाणी केला जातो. काणेकर आपण सन्मानासाठी पुढे यायचे. कदम सर यांच्या शुभ असते काणेकर यांचा सन्मान संपन्न केला जातो. यानंतरचा सन्मान कुत्रे विरुद्धकारी सोसायटीचे चेअरमन एक उत्तम नेतृत्व अरविंद कदम यांचा सन्मान संपन्न केला जातो. विनंती करतो प्रवीणजी जिंगरे आपल्या शुभ असते आपण अरविंद कदम यांचा सन्मान करायचं. कुचांब्याचे माजी सरपंच आदरणीय रवींद्रदादा काजवे आणि राक्षे आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचे. ही स्पर्धा आपली आहे त्याच्यामुळे आपला या ठिकाणी निश्चितच सन्मान होतोय. आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचंय. अरविंद कदम यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय. यानंतरचा सन्मान शाखा प्रमुख मधुकर दादा भोसले यांचा सन्मान केला जातोय. विनंती करतो नाना विचारे आपल्याला विनंती असेल आपण मधुकर भोसले यांचा सन्मान करायचा. नाना विचारे भोसले यांचा सन्मान केला जातोय. नाना विचारे यांच्या शुभ असते. यानंतर भाडवे यांचा सन्मान केला जातोय. विनय शिर्के यांना विनंती करतो आपण धाडवेंचा या ठिकाणी सन्मान करायचा. कुचांबे रवींद्रदादा काजवे आपला या ठिकाणी यथोचित मान सन्मान संपन्न केले जाते. विनंती करतो आदरणीय निहार दादा आपल्याला विनंती असेल आपण माजी सरपंच कुचांबे रवींद्रदादा काजवे यांचा सन्मान करायचा. मुद्दा म्हणून या ठिकाणी ठेवला होता. मित्रांनो आयोजन म्हटलं की सोपं नसतं, नेतृत्व म्हटलं की सोपं नसतं. मग बापूदादा असतील, निहार दादा असतील, सिद्धार्थ शेठ असतील, पंकज दादा असतील, खरंच या कुत्रे गणाला ज्यांनी खऱ्या अर्थानं एक वेगळं वळण देण्याचं काम केलं, एक धारदार बहारदार असं काम केलेलं, सर्वांनाच प्रभावित करण्याचं काम केलं. मी त्यांचा नाव उल्लेख करतो ते कुत्रे गावचे विद्यमान सरपंच राजू शेठ गुजर यांचा सन्मान मी विनंती करतो. आदरणीय बापूदादा आहे
त्रिकुटाला आपण सन्मान करीत आहे. सिद्धार्थी कदम साहेब, पंकजदादा साहेब आणि निहारदादा कोळे सर्वांनीच आपण सन्मान करूया. कारण कुठेच्या ऐतिहासिक नगरीवरती अशा प्रकारचं क्रीडांगण जबरदस्त तुम्हाला सर्व सुवर्ण क्षणाची आपण साक्षीदार होतोय. एक पहिल्या पर्वामध्ये गौरवशाली कामगिरी करणाऱ्या कुठे गावचं नेतृत्व राजू शेठ गुजर यांचा दल्ल्यार असा सन्मान संपन्न होतोय. आदरणीय शांतारामजी कदम सर, आपण कुठे गावचे सुपुत्र आज या ठिकाणी शिक्षक पेशामध्ये कामगिरी करण्यासाठी निश्चितच रुजू झालेले आहेत आणि त्यांचा यथोचित मान सन्मान आपण या व्यासपीठावरून संपन्न करतो. मी बापूदादा आयरे यांना विनंती करेन की आपण या गावचं नेतृत्व सन्माननीय कदम सर यांचा सन्मान करायचं. अत्यंत देखणं असं नियोजन, त्यांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमामधून आपण एक बहारदार शानदार अशी स्पर्धा संपन्न करतोय. कदम सरांचा सन्मान आदरणीय संदेशजी आयरे म्हणजे सर्वांच्या लाडके बापूदादा यांच्या शुभ हस्ते. औषध निर्माण अधिकारी स्पर्धा परीक्षा पास झाल्याबद्दल आपण कुत्रे गावातीलच तेजस्वी निकम यांचा सन्मान करतो. प्लीज तेजस्वी निकम आपण स्टेजवर यायचं. मित्रांनो, अशा प्रकारची उत्तम नेतृत्वाचा आपण नेत्रदीपक कामगिरीबद्दल आपण सन्मान करतोय. किती जणांना विनंती करतो आपण पुन्हा एकदा एक जोरदार सन्मान या निकमांचा करूया. चला निकम यानंतर ही स्पर्धा लाईव्ह प्रक्षेपण, थेट प्रक्षेपण आपल्या घराघरात दाखवण्याचं काम करणारे आदरणीय मयेकर दादा यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर त्यांच्या समेत असणारे आदरणीय समालोचक अँकर यांचा सुद्धा आपण सन्मान करतोय. पंच पॅनल म्हणून आपल्याला या स्पर्धेला लाभलेल्या पंच पॅनलला विनंती आहे आपण सन्मानासाठी व्यासपीठावर यायचे. पंच पॅनल आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. मयेकर दादा प्रत्येक स्पर्धेचा सुंदर असा क्षण दाखवण्याचं काम, अर्थात कोकणातल्या मातीतल्या आपण या क्रीडा नगरीवरची स्पर्धा अधिक पारदर्शक पाहण्यासाठी निश्चितच मयेकर दादांचा अधिक आपण जोरदार कौतुक करतो. पंकजदादा साहेब आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते लाईव्ह प्रक्षेपण करणारे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह चे सन्माननीय मयेकर दादांचा आपण या ठिकाणी सन्मान संपन्न करूया. त्यानंतर क्रिकेट खेळाचं लाईव्ह कमेंट्री करणारे आदरणीय खानविलकर यांचा आपण सन्मान करतो. विनंती करतो या ठिकाणी अमित दादा खातो आपल्याला विनंती असेल आपण खानविलकर यांचा या ठिकाणी सन्मान करूया. पंचपॅनलला विनंती आहे आणि बाहेर आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक स्टेजवरती यायचं. या सामन्यासाठी पंच म्हणून काम करणारे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचंय. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो. कैलास जसवाल सर आणि जसवाल सरांचा सन्मान होतो. विनंती करतो अतिथी गणामधून मोहिते सरांना विनंती असेल या ठिकाणी आपण रितेशजी मोहिते यांना विनंती करूया की आपण पंच पॅनल म्हणून पंचप्रमुख म्हणून सन्माननीय कैलासजी सर यांचा आपण सन्मान करतोय.
ठिकाणी समालोचक यांचं काम करतात आपले शेगवान साहेब यांचा सत्कार राजपेठ गुजर यांच्या मार्फत केला जाईल. त्यांनी त्याचा सन्मान स्वीकारायचा आहे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन. प्रमुख विभाग आपला कोकणेगड त्याचा सत्कार करतात आपले धडाडीचे आमचे गुजर साहेब. त्याचबरोबर या मॅच साठी ज्यांचं सहकार्य लाभले ते संतोष साळवी यांचा सत्कार परेश टाके यांच्या मार्फत केला जाईल. त्यांनी तो स्वीकार करावा. करणारे उत्तम नेतृत्व यानंतर नितेश विभागण्याचे महत्वपूर्ण उद्घाटन या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
साठी खेळण्यासाठी सज्ज केलं जाते ते आपल्या मान्यवर गणांच्या सुरू असते. हॅलो यानंतर पण सर्वांनी निश्चितच आपण सर्वांनी आपल्या पाठीवर जोडायचे. सहभाग घ्यावा कारण नुकताच शुभम शिर्के अपघातामध्ये ज्याचं निधन झालं, अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व खेळाडूंना विनंती करतो 1 मिनिटाची आपण या शुभमसाठी श्रद्धांजली अर्पण करूया. बरोबर सावधान. त्याच्या आत्म्यास शिरशांती लाभू यासाठी आपण 1 मिनिटाचं मौन पाळलेलं आहे. आणि निश्चितच यानंतर आपण ही स्पर्धा संपन्न करत असताना पहिल्या दोन्ही टीमना विनंती असेल आपण टॉससाठी मैदानावर यायचं. या ठिकाणी गुणलेखक तयार आहेत. त्याचबरोबर समालोचक हनविलकर आणि ही स्पर्धा लाईव्ह माध्यमातून आपण पाहतोय मयेकर दादा सर्वच या ठिकाणी फायनल तयार होते. आणि विनंती असेल आपण दोघांनी दोन्ही सकाळची आपण पाहतोय या युवकांना दाखवून दिलंय की आपण ही विचारू शकतो. आणि दुसरा चेंडू नेतृत्व अधिकारी दिशेला मारले मला वाटतं हा पक्ष आहे. या ठिकाणी विनंती असेल सर्वांनी मैदानामध्येच थांबायचे. आपण सत्तेबाजी झाल्यानंतर राष्ट्रगीत सुरू होणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत. आपण 1-2 चेंडू सरपंचांसाठी भेटतोय. पाणी एवढा कसं सराव निहारदादाने केला असेल तर तुम्हाला काही कळत नाही. आता मात्र चेंडू थोडस बाहेरच्या दिशेने जातो. पण निहारदादांचं कौतुक आहे मित्रांनो. म्हणून तर सर्व क्षेत्रात निपुण असणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू राजू शेठ गुजर यांच्यासाठी. जबरदस्त चेंडू आहे. या वेळेला पुन्हा एकदा राजू शेठ गुजर यांच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाहीये. निर्धाव चेंडू काढलाय. खेळतात त्यांना एक बॉल खेळू दे. नंतर परेश
सांगा त्यांना मग तुम्ही थांबतील ते. परत उभे राहा. चला या ठिकाणी सगळेच घेतात सिद्धार्थी कदम प्रत्येकाला चेंडू खेळायचंय तसं म्हणलं तर शरीर यष्टी पाहिल्यानंतर सहज चेंडू सीमारेषेच्या बाहेर जायला पाहिजे. आता शाखा प्रमुख गोलंदाजी करणार आणि उपतालुका प्रमुख त्याच्यावर प्रहार करणार. बघूया आक्रमक होऊ द्या. हो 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 हा बॅटची कड लागून चेंडू बरोबर यष्टीरक्षकाच्या पाठीमागे जातो. झाली झाली झाले का मग मॅच सुरू होईल ना फक्त राष्ट्रीय नाही प्लेअर आहेत सोडा प्लेअर करत बघतील तुम्ही सांगा ते खेळतात नाही नाही ते प्लेअर आहेत प्लेअर आहेत मिळून खेळतात ना पण त्यांना नाही कसं सांगा तुम्ही निहार दादाने उंच भिरकावलेला चेंडू आहे आणि निश्चितच दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी करणारा निहार दादा या ठिकाणी मात्र चेंडू खूप हवेमध्ये झेपावतोय. आपण पाहतोय एक मोठा फटका. त्यानंतर मान्यवर मंडळींचा जर चेंडू खेळून झाला असेल त्यांना जर बॅटवरती चेंडू आपण देऊन झालो असेल तर विनंती असेल हा एक अव्वल दर्जाचा या ठिकाणी गोलंदाज येतोय. बघा काय परिस्थिती आहे मित्रांनो या ठिकाणी. निहार दादा कोणत्याही क्षेत्रात जबरदस्त आहे. एकदा विनंती करतो मान्यवर गणांना आपण आपल्या जागेवरती थांबायचंय. राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने पहिला सामना या ठिकाणी संपन्न होईल. घेऊया ना उलट सुलट झाल्या सर्वांना इशारा करण्यात येईल. सर्वांना विनंती आहे जे बसलेले आहेत त्या सर्वांना विनंती असेल आपण राष्ट्रगीत होताना आपल्या जागेवरती उभं राहायचंय. परेड विश्राम परेड सावधान एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. पहिल्या सामन्याला सुरुवात होते. दोन्ही संघांचं मला वाटतं नाणेफेकीचं करून झालं असणार. बस तुम्ही घ्या हे खुर्ची हॅलो सर्व संघात जण
आता चालू होणाऱ्या सामन्याच्या काय सर्व संघांचे सगळ्या संघांच्या कर्णधारांना विनंती असेल या स्पर्धेची नियमावली आपल्याला सांगण्यात येते व कृपया आपण पंचपॅनल क्रीडानगरीवर दाखवलंय. आपण त्या ठिकाणी सर्व संघाचे कर्णधार सर्व संघाचे कॅप्टन कृपया आपण क्रीडानगरीवर दाखवले गेले. या ठिकाणी मित्रांनो ही स्पर्धा संपन्न होत असताना ज्यांनी उत्तम प्रकारचे सहकार्य केले ही स्पर्धा एका यशाच्या शिखरावरती नेण्याचं काम करण्यासाठी या स्पर्धेसाठी लागणारे संपूर्ण जे चेंडू आहेत जे बॉल आहेत ते आपल्याला या ठिकाणी ज्यांनी दिलेले आहेत या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत ते सन्माननीय विकास धोंडू झगडे म्हणजे विकासजी यांनी या स्पर्धेसाठी लागणारे आपल्या गावचे सन्माननीय तंटामुक्ती समिती अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या स्पर्धेसाठी लागणारे संपूर्ण चेंडू आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर 2 दिवस सर्व स्पर्धकांना भोजनाची व्यवस्था ज्यांनी केलेली आहे मित्रांनो त्यामध्ये आदरणीय रामभाऊ मोरे असतील श्रोत महादेवदादा जिंगरे असतील श्रोत केशवजी जिंगरे असतील यांचाही सिंहाचा वाटा आहे कारण आलेल्या स्पर्धकांना भोजनाची व्यवस्था त्यांच्याकडून या ठिकाणी केली जाणार आहे. त्यानंतर सहभागी संघांना सन्मान चिन्ह आणि शिस्तबद्ध संघ म्हणून चषक आदरणीय सन्माननीय आपल्या गावचे जबरदस्त नेतृत्व करणारे राजूदादा गुजर यांच्याकडून सरपंच महोदय यांच्याकडून आपल्याला सहभागी संघांना सन्मान चिन्ह शिस्तबद्ध संघ चषक त्यांच्याकडून आपल्याला या स्पर्धेसाठी उपलब्ध झालेले. त्याचबरोबर आलेल्या स्पर्धकांना पाण्याची व्यवस्था अत्यंत या उष्ण्यामध्ये अत्यंत गरमागरम वातावरणामध्ये पाण्याची व्यवस्था ज्यांनी केली आहे ते सन्माननीय परेशदादा टाकळे यांचंही मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. उत्कृष्ट गोलंदाज उत्कृष्ट फलंदाज आणि मालिकावीर म्हणून जी चषक आहे त्यासाठी ज्यांचं सौजन्य आम्हाला या ठिकाणी लाभलंय ते आदरणीय रामभाऊ देवजी मोरे यांचंही या ठिकाणी निश्चितच स्वागत असणार आहे. स्पर्धेसाठी स्टंप म्हणून ज्यांनी दिलेले आहेत ते आदरणीय काणेकर दादा म्हणजे दीपक मधुकर काणेकर दादांनी या स्पर्धेसाठी स्टंप आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि लागणारी जी मेडल आहेत ही डॉक्टर कल्याणी अल्पेश कैद यांनी या स्पर्धेसाठी लागणारी मेडल आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. आणि स्पर्धकांना 2 जे डगआउट दिलेले आहेत हे आदरणीय सुधाकर दादा लाड शाखा प्रमुख यांनी हे डगआउट दिलेले आहेत त्यांचं या ठिकाणी स्वागत असेल. मान्यवर करण्याला विनंती खरं म्हणजे तर 1-2 षटक आपण पाहायला पाहिजे होती. हरकत नाहीये व्यस्त कार्यक्रमामुळे आपण पुढील कार्यक्रमासाठी प्रस्थान करता आपल्याला निश्चितच आपलं आभार या ठिकाणी व्यक्त केले जात आहेत. तुमच्याकडचं पण माणसं हे सर्व संघनायकांनी कृपया क्रीडानगरीवर दाखवली असते क्रीडांगणावर दाखवली असते. आपल्याला या स्पर्धेची नियमावली पंचपॅनलकडून समजवली जाते. या स्पर्धेचं आणखी एक मित्रांनो खास आकर्षण असणार आहे. प्रत्येक उच्चांत पंचक्रोशीची सर्वांनाच मोहित करणारी बिग मॅच लीग स्पर्धा क्रिकेटची स्पर्धा 2025 मधली मानाची गणली जाणारी स्पर्धा या ठिकाणी ज्या स्पर्धेचा शुभारंभ अतिथीगणांच्या शुभेच्छा आपण संपूर्ण होताना पाहिलं. या स्पर्धेसाठी खास आकर्षण असणार आहे. प्रत्येक सामन्यासाठी आकर्षक गॉगल मॅन ऑफ द मॅच साठी आकर्षक गॉगल दिला जाणार आहे. प्रत्येक सामन्यादरम्यान हे निश्चितच वाटप केले जाणार आहे. आकर्षक गॉगल असणार आहे. यासाठी ऍडव्हान्स एंटरप्राइजेस आदरणीय विलाजी साळवी आणि सुभाषजी साळवी यांच्याकडून खास खेळाडूंसाठी ही आकर्षक भेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तरी त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आतमध्ये
तात्या शिर्के. मित्रांनो, आणखी एक या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य, जर बाउंड्रीच्या बाहेर कोणी आपल्या रसिक प्रेक्षकांमधून क्रीडा रसिकांनी जर झेल पकडला, झेल टिपला, झेल घेतला, तर त्याच्यासाठी त्या उन्हामध्ये उभं राहून एवढी भरीव कामगिरी करणाऱ्या त्या रसिकांसाठी असणारा हॅपी हॅपीचा किती वेळा पुन्हा मला माहिती नाही, पण निश्चितच एनर्जी वाढणार आहे. 2 बिस्किट असू दे 4. ठीक आहे, ठीक आहे. होटल, रेस्टोरेंट, ढाबा, हलवाई सब भूल जाओगे जब एक बार मेरी सीक्रेट ट्रिक से ये मटर पनीर शाही या ठिकाणी मला वाटतं पंचपांडल यांच्याकडून आपल्याला नियमावली या स्पर्धेमध्ये कशा प्रकारचा चेंडू कुठे गेल्यानंतर किती धावा असतील या सर्व बाबतची माहिती आदरणीय पंचपांडल म्हणून मला वाटतं या ठिकाणी पहिल्या स्तराने दिलेली आहे. आणि या ठिकाणी ही स्पर्धा पहिला सामना या स्पर्धेचा संपन्न केला जातो. या स्पर्धेसाठी आणखी एक आकर्षण असणार आहे, या सीमारेषेच्या बाहेर जरी झेल गेला आणि रसिक प्रेक्षकांमधून कोणीही चाहत्या वर्गांमधून हा जर झेल टिपला तर त्याच्यासाठी हॅपी हॅपीचा पुढा राहणार आहे, बिस्किट पुढा. आणि शिवाय बाउंड्रीच्या आतमध्ये असणारा जो प्लेयर्स असणार आहे, जो खेळाडू असणार आहे, यांनी जरी झेल टिपला तरी त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी हा हॅपी हॅपीचा पार्लेचा बिस्किट राहणार आहे. अर्थात एनर्जी वाढवण्यासाठी अशा प्रकारचं काम करणारे आदरणीय तात्या शिर्के यांचं सुद्धा कौतुक असेल, कारण त्यांनी खेळाडूंना अतिशय चांगल्या प्रकारचं प्रभावित करण्यासाठी अशा प्रकारची बक्षीस योजना या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद. तिथे तळवडे यांचे 2 प्लेयर बोलवा. तळवडे
आणि प्रशांत इलेव्हन या दोन्ही संघादरम्यान हा सामना संपन्न होतोय. राखीव खेळाडूंना विनंती करतो की आपण समालोचन कक्षाकडे या. दोन्ही संघाचा एक एक खेळाडू हे राखीव आहे. जो सर्व खेळाडूंना परिचित आहे त्या खेळाडूंना विनंती करतो की आपण समालोचन कक्षाकडे संपर्क करूया. प्लीज लवकर. इतर क्रिकेटपटूंची शान क्रिकेट हाय तो पंच सरांना विनंती. पहिले आणि पहिल्या पर्वातील आजचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. तळवडे स्पार्टन्स विरोधामध्ये आपल्याला प्रशांत इलेव्हन हा संघ पाहायला मिळतोय. प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकला आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. त्वरित आमंत्रित केलं प्रशांत इलेव्हन या संघाला फलंदाजीसाठी. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. आमच्या टेक्निकल टीम पर्यंत आपली नावं पोचवायची आहेत. अतिरिक्त खेळाडू तळवडे संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पटूंची शान क्रिकेट हाय तो जोगी प्राण हाय तो जोगी. क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाले. हँडवरती ऋषिकेश आपल्याला दिनेश पाहायला मिळालं. विलंबीचा भार चोटलेच्या वरती झोपवल्याचा पहिला आणि सिंगपूरने देखील पहिली चिठ्ठ्या हाताळण्यासाठी क्रीडांगणाच्या दाखल होताना पाहायला मिळालं. पंचांच्या बाहेर आपल्या विलंबीची सुरुवात करेल. या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. तळवडे संघाच्या विरोधामध्ये प्रशांत इलेव्हन संघ आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्याचा चेंडू असेल स्वप्नील याचा पंचांच्या धावाचा कडून गोलंदाजीला सुरुवात करेल. रायटम ओव्हरकडे केली गोलंदाजीला सुरुवात करते. पहिला चेंडू होती रिव्हर्स अटेम्प्ट केला गेला आणि चेंडूला पाठवला जातोय वनलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. पहिला चेंडू होते ते घणावरती प्रहार केला देखील जातो. आक्रमण गोलंदाजावरती चढवलं जात आहे करताना पाहायला मिळालं. पॉवर प्लेचा षटक आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. पॉवर प्लेचा
ताबडतोब इथे उपयोग करणं नक्कीच गरजेचं आहे. पहिल्या चेंडूवरती ते घणाघाती प्रहार केला देखील जात आहे. वैयक्तिक आणि संघाचा खाचा खोललं जात आहे. धावांचा इथे श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. मार पडून चुकलेली असेल. पहिल्या षटकात प्रगती होत आहे. दुसरा चेंडू असेल. इथे मात्र लक्षाच्या दिशेने चेंडूला गटवलं जातं. चांगलं क्षेत्रक्षण दरम्यान होतं. एक धावतरी इथे घेतली जातो. ह्याच एका धावेवरती नक्कीच समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 5 जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. फलंदाज आपल्याला दिनेश पाहायला मिळेल. महाराष्ट्र केंद्रवरती एक हार्दिक फलंदाज आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. फलंदाज तयार. चेंडू असेल. पहिल्या षटक प्रगती होत आहे. इथे मात्र बुलेक्सच्या दिशेने चेंडूला गाठवलं जात आहे. मोठा फटका नक्कीच खेळला जातोय. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेने काढण्याचा प्रयत्न. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती परंतु कॉलिंग चांगलं होतं. इथे मात्र एकच धाव या चेंडूवरती घेतली देखील जाईल. एका धावेवरती नक्कीच समाधान मानावं देखील लागतंय. याच एका धावेने संघाची धावसंख्या 6 वरती जाऊन पोहोचली. पुन्हा एकदा गोलंदाज या फुल चेंडू टाकी गेले होते. ऋषिकेश पाहायला मिळते. लेक्साच्या दिशेने मोठा फटका नक्कीच काढला जातो. इथे मात्र जेल बादची संधी होती. जेल निसटली आहे. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय वन लाईनच्या बाहेर. देखील आपल्याला 2 अंकात प्रवेश करताना पाहायला मिळाले. संघाची धावसंख्या 10 वरती जाऊन पोहोचेल. चांगली फलंदाजी चांगली सुरुवात प्रशांत तेलुगणे या संघाकडून ऋषिकेश करताना पाहायला मिळाला. एक हार्ड हिटर फलंदाज म्हणून या पंचविंशतीमध्ये ज्याला ओळखला जातो तशाच प्रकारची फलंदाजी आपल्या संघासाठी करताना ऋषिकेश पाहायला मिळते. पुढील चेंडू रिव्हर्स सेटिंग करण्याचा प्रयत्न. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येईल. निर्धाव चेंडूची इथे एक संख्या भरताना पाहायला मिळाली. चांगली गोलंदाजी आता आपल्याला सुनीलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आपल्या संघासाठी कम्बॅक करणं नक्कीच गरजेचं असेल. संघाची धावसंख्या 10 या धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. ऋषिकेश तयार. रिव्हर्स सेटिंग करण्याचा प्रयत्न आहे. समोरच्या दिशेने चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटची हलकीशी गाडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपतो. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 11 वरती जाऊन पोहोचली आहे. चांगली सुरुवात आपल्याला प्रशांत 11 या संघाची ऋषिकेश करताना पाहायला मिळाली. ताबडतोब फलंदाजी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. वैयक्तिक 6 धावांवरती फळी करताना ऋषिकेश पाहायला मिळतो. संघाची धावसंख्या 11 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. नक्कीच नाण्याच्या वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिला आणि संघाकडून दुसऱ्या षटक म्हणून आपल्याला नाना पाहायला मिळाला. स्ट्रायकिंग एंडवरती दिनेश तोमर, स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. चांगली सुरुवात प्रशांत 11 या संघाची आपल्याला पाहायला मिळेल. नानावरती नक्कीच विश्वास दाखवला जाते. कमबॅक करणं आपल्या संघासाठी गरजेचं असेल. पंचायत डाव्या हातावर राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. पहिलाच चेंडू असेल. दुसऱ्या षटक प्रगती होणार आहे. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. धावबाची संधी इथे पुन्हा एकदा निर्माण झाली होती. कॉलिंग चांगलं होतं. निर्धाव चेंडूची इथे एक संख्या भरताना पाहायला मिळते. पुढच्या आखूड टप्प्यावरती इथे गोलंदाजी केली देखील जाते. चांगली गोलंदाजी आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज आपल्या संघासाठी नक्कीच गरजेची असेल. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. पण एकदा पुढील चेंडू इथे मात्र लेक्साच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला गटवलं जात आहे. क्षेत्ररक्षण चांगलं झालं. एकदा तरी ते कम्प्लीट केले देखील जाते. एका धावेवरतीच नक्कीच विश्वास दाखवावा लागेल. परंतु त्याच्या आपल्या क्षेत्ररक्षण नक्कीच पाहायला मिळालं. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला करताना पाहायला मिळाले. चांगल्या रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळतंय. या 2 धावांनी संघाच्या धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचली. गोलंदाज तयार. नाना गोलंदाजी बाक होते. याबद्दल पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडवरती दिनेश पाहायला मिळतं. बॅट टाकून नक्कीच आव्हान केलं जातं. नाना याच्या गोलंदाजी पुन्हा एकदा इथे मोठा फटका लेक्साच्या दिशेने कटवला जातोय. एक धाव तरी ते कम्प्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील आहे. 2 धावा सुद्धा इथे कम्प्लीट केल्या देखील जात आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच असेल. परंतु मागायला नक्कीच पाठवले देखील जात आहे. 2 धावांवरतीच इथे समाधान मानावं देखील लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला नानाच्या माध्यमातून पाहायला मिळते. कोणत्याही प्रकारची इथे चूक करत असताना आपल्याला नाना पाहायला मिळेल. सगळ्याची धावसंख्या पुढे सरकली 15 या धावसंख्येवरती. अनेकदा गोलंदाज तयार. नाना पुढे चेंडू घेऊन पंजाच्या डाव्या हाताकडून लक्ष्याच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला कटवलं जातोय.
एकदा तरी ते कंप्लीट केले देखील जाते. गच्चा क्षेत्ररक्षण ध्वजाचा पण पाहायला देखील मिळत आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. दुसऱ्या षटकात प्रगती येणारे अजूनही 2 चेंडूंचं किंवा मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. गोलंदाजी मार करून नाना आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाली. पुन्हा एकदा फुल चेंडू असेल स्टॅकी गेट होते. ऋषिकेश लेग साईडच्या दिशेने मोठा फटका इथे खेळला देखील जातोय. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावले करताना दोन्ही फलंदाज पाहायला देखील मिळाले आहेत. 2 धावांवरतीच नक्की समाधान मानावं देखील लागेल. मोठे फटके खेळण्यासाठी ऋषिकेशला ओळखला जातो. तशाच प्रकारची ताबडतोब फलंदाजी आपल्याला या क्रीडांगणाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळालंय. संघाची धावसंख्या 18 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. अजूनही दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा किंवा मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग गेट होते. ऋषिकेश पाहायला मिळालाय. ऑप्शनच्या दिशेने थोडंसं सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र झेलबाची संधी इथे निर्माण नक्कीच झाले. परंतु इथे नोमॅन स्लाइड मध्ये चेंडू आपल्याला घेताना पाहायला मिळालाय. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला देखील मिळते. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 20 या धावसंख्येवरती 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे. 10 धावाच्या सरासरीने चाललेला हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. बाकीचा सचिन वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीने पहिला आणि संघकडून तिसरं षटक घेऊन आपल्याला सचिन पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग हेडवरती दिनेश हेडवरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळत आहे. संघाची धावसंख्या 20 या धावसंख्येवरती रोखली जाते. 10 धावाच्या सरासरीने चाललेला हा संघ ऑपरेशन टेलिव्हिजन आपल्याला पाहायला मिळत आहे. क्षेत्ररक्षण वारंवार बदल केला देखील जातो. ऑफसाईड 3 आणि सचिन गोलंदाजी मार्ग तयार होता पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हातावर अर्थात राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. कमबॅक करणं आपल्या संघासाठी गरजेचं असेल. 10 धावाच्या सरासरी चाललेला संघ आपल्याला प्रशांत 11 पाहायला मिळते. फुल टॉस चेंडू होता लेग साईडच्या दिशेने मोठा फटका इथे खेळला देखील जातोय. झेलबाज होताना आपल्याला इथे दिनेश पाहायला मिळतोय. पहिला गडी पहिला मोहरा इथे गारद केला देखील जातोय. गट्टा क्रमांक 1 आपल्याला लागताना दिनेश स्वरूपात पाहायला मिळालाय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये रोहित दाखल केला देखील जातोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला प्रशांत 11 या संघाला दिनेशच्या रूपात पाहायला मिळतोय. एक ताबडतोब फलंदाजी करताना आपल्याला दिनेश नक्कीच पाहायला मिळाला. पण एकदा गोलंदाज आतमध्ये चेंडू आकुल टप्प्यावरती ते गोलंदाजी केली जाते. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातं. बॅटशी हलकीशी काढा चेंडू ट्रॅव्हल होतं. डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली. एका गडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळालं. सचिन गोलंदाजी मार्क करत आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला देखील मिळाली. पहिल्या चेंडूवरती दिनेशला माघारी पाठवलं देखील होतं. पुन्हा एकदा सचिन गोलंदाजी मार्क करून तयार. तिसरं षटक प्रगती होतावर आहे. तिसरं चेंडू असेल स्टॅकी गेटवरती नवीन पुनरावृत्ती पाहायला मिळतोय. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला देखील जातोय. क्षेत्ररक्षणाकडे थोडीशी आपल्याला चूक वर्ताला पाहायला मिळाली. चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी मोठा क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला देखील मिळतंय.
थोडंसं खराब क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं. खराब क्षेत्ररक्षणामध्ये दिलीस धावसंख्या देखील भर पडली. सगळ्याची धावसंख्या पुढे 25 धावसंख्येवरती चांगली फलंदाजी रोहितच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला घडताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने सोडून नक्कीच कटावला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होते डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेचा आणि कुठेतरी आता मोठ्या मोठ्या चांगल्या टप्प्यावरती ती गोलंदाजी केली जाते. चांगला टप्पा मेंटेन केला देखील जातोय. आपल्या संघासाठी कमबॅक करताना सचिन पाहायला मिळाला. पुन्हा एकदा पुढील चेंडू असेल. पुन्हा एकदा पुढील चेंडू असेल. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला नक्कीच कटावला जातो. उत्कृष्ट फटका आपल्याला रोहितच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. 2 धावा तरी ते कंप्लीट केले देखील जात आहे. तर तिसऱ्या धावेचा नक्कीच प्रयत्न असेल. दुसऱ्या धावेचं रूपांतर येते तिसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले आहेत. या 3 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या थोडी सरकली आहे. 29 या धावसंख्येवरती 3 षटकांचा खेळ येते मैदानाच्या आतमध्ये संपताना पाहायला मिळाले. संघाची धावसंख्या एका गाडीच्या नंबरमध्ये 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. नक्कीच पुन्हा एकदा नाना याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील दुसऱ्या आणि संघकडून चौथे षटक घेऊन आपल्याला नाना पाहायला मिळते. पहिल्या षटकामध्ये 9 धावा इथे खर्च केल्या देखील होते. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता फलंदाजीमध्ये फील्ड करतो. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. फटका देखील लाजवाब होता. तितक्या ताकदीचं क्षेत्ररक्षण आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. लाजवाब क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळतं. आपण रिप्ले मध्ये सुद्धा बघू शकतो. पुन्हा एकदा नाना गोलंदाजी मार्क करून तयार. चौथ्या षटकातील दुसरा चेंडू असेल. ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका नक्कीच खेळला देखील जातोय. चांगला फटका नक्कीच पाहायला मिळतो. एकदा तर ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 30 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही चौथ्या षटकातील 4 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती खाली तर फलंदाज आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून नाना पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला देखील जातो. अशाच प्रकारची गोलंदाजीची गरज आपल्या संघासाठी नक्कीच असेल. नानाकडून चांगली गोलंदाजी होते. ऋषिकेशला कुठेतरी जकडून नक्कीच तोडण्याचा नाना यशस्वी होताना पाहायला मिळालं. पुन्हा एकदा नाना गोलंदाजी मार करून त्याच्या स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतो. इथे मात्र लेक्चरच्या दिशेने मोठा फटका नक्कीच खेळला जातो. झेलबादची संधी येते. झेल मात्र घेतली देखील जाते. एका क्रमांक 2 आपल्याला प्रशांत 11 या संघाला लागताना पाहायला मिळालं. क्रीडांगणाच्या आतमध्ये सकारात्मक दाखल केला देखील जातो. वैयक्तिक 9 चेंडूने 14 धावांचे आपले खेळी करताना ऋषिकेश पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा सकारात्मक यार नवीन फलंदाज लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातोय. बचाव क्षेत्ररक्षण लगेच पाहायला देखील मिळतंय. एका धावेचे रूपांतर येते दुसऱ्या धावेने करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळतात. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 32 धावसंख्येवरती 2 गडींच्या मधोमध 32 वरती धावसंख्या जाऊन पोहोचताना पाहायला नक्कीच मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून नाना तयार होताना पाहायला मिळेल. पंचाच्या डाव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना नक्कीच पाहायला मिळाला. इथे मात्र अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळेल. 4 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 32 धावसंख्या पाहायला मिळते.
आतमध्ये ओंकाराला दाखल केला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिला आणि संघटन निर्णायक शेवटचे 6 चेंडू घेऊन आपल्याला ओंकार पाहायला मिळाला. पंचांच्या उजव्या हातावर अथवा राईट राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला रोहित नॉस्ट्राईक एंडवरती सकाराम पाहायला मिळतंय. येथे मात्र 4 चेंडू नक्कीच पाहायला नक्कीच मिळतोय. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा अतिरिक्त धावा समोरच्या संघाला दिल्या देखील जातात. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 33 धावसंख्येवरती. नक्कीच फ्री येत असेल या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण नक्कीच दिलं देखील जातं. रोहितला ते मोठे फटके येथे खेळणं नक्कीच गरजेचं असेल. फ्रीचा चेंडू आपल्याला नक्कीच पाहायला नक्कीच मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून ओंकार तयार. पहिलाचा चेंडू इथे मात्र रिक्षाच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतं डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी फुलटॉसचा चेंडू होता. बॅटची हलकीशी कडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये. एक सव्या चेंडूवरती घेताना रोहित पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या 34 वरती जाऊन पोहोचली. अजूनही शेवटचा निर्णय 5 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा रोहित आणि सकारांचा नक्कीच प्रयत्न असेल. धावांचा इथे डोंगर उभा करणं गरजेचं आहे. प्रथम फलंदाजी करतो प्रशांत इलेव्हन हा संघ 34 धावांवरती अजूनपर्यंत मजल मारलेला पाहायला मिळाला. पण एकदा गोलंदाजी मार करून ओंकार तयार. पुढील चेंडू स्लोवर गतीचे चेंडू मोठा फुलटॉसचा चेंडू होता. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवतोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. स्टॅकिंग एंडवरती आता सकारांना आणलं देखील जाते. निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या 35 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करत ओंकार तयार. पुढील चेंडू असेल इथे मात्र आकुर टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवलं जातंय. चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला नक्कीच मिळालंय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. दुसऱ्या धावेचे रूपांतर इथे तिसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला नक्कीच मिळते. इथे मात्र थोडासा थ्रो खराब होता. त्याच खराब थ्रोच्या मदतीने 4 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. चांगले रनिंग आपल्याला दोन्ही फलंदाजांकडून पाहायला नक्कीच मिळतंय. याच 4 धावाने संघाची धावसंख्या पुढे क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळतंय. संख्या 40 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. पुन्हा एकदा ओंकार तयार. पंचाच्या उजव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र स्लोवर टाकले चेंडू होता. पंचाचा इशारा जो आमच्यापर्यंत येतोय वाईड चेंडूचा. क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इकडे 23 वापरला जातोय. पंच गोलंदाजीला दंडवत करताना पाहायला मिळाले. वारंवार समोरच्या संघाला अतिरिक्त धावा या दिल्या देखील जातात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून ओंकार तयार. थोडंसं सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न आहे. इथे मात्र पुन्हा एकदा स्लोवर राखलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. चांगला टप्पा इथे ओंकारकडून मेंटेन केला जातो. आपल्या संघासाठी कमबॅक करताना ओंकार पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 41 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. तिथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी नक्कीच निर्माण झाली होती. परंतु चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय. बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी अप्रतिम फटका आपल्याला रोहितच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. 5 षटकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या 45 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. 46 धावांचं उद्दिष्ट चलवणे या संघासमोर ठेवताना प्रशांत इलेव्हन हा संघ पाहायला
त्याच्यावरती आपण हे सामना करण्यासाठी आपल्याला बराचसा विलंब झाला. आता मात्र आपण ताबडतोब हे सामना या ठिकाणी चालू करूया. पंचपनीला विनंती असेल. आपण आपलं पहिलं सत्र संपवायचंय. ओके. ठिकाणी खेळाडूंना सूचना असतील. सामन्याची षटकं हे पॉवर प्लेचे राहते. त्यावेळी संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. त्यावेळी संघ मला आठवला पाहिला की मग काय तिला गोलंदाजीचा पहार ऋषिकेशच्या वरती सोपवला जाते. चांगली गोलंदाजी आपल्याला आज पाहायला देखील मिळते. पुन्हा एकदा इथे आमच्या दिशेने फटका खेळला जातो. एका विकेट अपडेट केली देखील जाते. नक्कीच ऋषिकेशचा आपण विचार केला तर फलंदाजीचा अपडेट केली. गोलंदाजीसाठी आपण चांगली गोलंदाजी करताना आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतो. चेंडूवरती एक सुंदर गोल केली जाते. निजाकत गोलंदाजीवरती ऋषिकेशच्या माध्यमातून दाखवली देखील जाते. धावसंख्या 1-1 आपल्याला पाहायला नक्कीच मिळाल्या. संघाच्या ताब्यात फुलले जाते. झाडांचे इथे श्रीगणेश होताना पाहायला मिळाले. आपल्याला डॉक्टर आकाचा फलंदाज गौरव पाहायला मिळतो. आपल्याला हा विनय पाहायला मिळतोय. गोलंदाजी बाद पहिल्या षटकाचा प्रगती येणाऱ्या अजूनही दुसऱ्या चेंडू असेल नक्कीच ऋषिकेश पोषणच्या गोलंदाजी अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातो. आपण टप्प्यावरती ते गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची भूमिका क्षमता करताना पाहायला मिळाली.
पुन्हा एकदा फलंदाज या गौरव मात्र पुन्हा एकदा गौरवला ते बीट केलं देखील जाते जपून ठेवलं जात आहे गौरवला. गोलंदाजी मार्क करत आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळाला. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना नक्कीच पाहायला मिळतोय. 46 धावांचा पाठलाग करतोय तलवडे हा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. गोलंदाजी मार्क होतोय ऋषिकेश तयार पंचाच्या उजव्या हातावर गोलंदाजीला सुरुवात करतो. आठवड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने बुटा फटका खेळला जातोय. जेलबाची संधी इथे निर्माण झाली होती. जेल मात्र इथे निसटला देखील जातोय. मोठं जीवदान आपल्याला गौरवला देताना हा क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. 3 धावा या चेंडूवरती नक्कीच कंप्लीट केल्या. धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. चांगली गोलंदाजी आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळाले. आता मात्र मोठे फटके खेळणं नक्कीच गरजेचं असेल. पॉवर प्लेचे शूटर आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय. संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती रोखली जाते. 46 धावांचा पाठलाग करत तलवडे संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाला. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. इथे मात्र चेंडू होता अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातो. चेंडू टाळला होता बॅकच्या स्वरूपात डिक्लेअर सुरुवात एका धावेसाठी. पहिल्या षटकाच्या अखेर संघाची धावसंख्या 5 वरती जाऊन बिग मॅच लीग स्पर्धेमधील यापुढे होणारा सामना पांडवरा जिल्ह्यावरचे NB11 आणि माझ्या समोर ऑरेंज जर्सी मध्ये आहेत पांडवरा जिल्ह्याचे कर्णधार सुशांत काजळे आणि NB11 चे कर्णधार बंटी होडे. मी बोलते साहेबांना विनंती करेन की या सामन्याचं नाणेफेक करायचं आहे. ते नाणेफेक संघ दोन्ही संघांच्या कर्णधारांना हॅलो मी घोडेवाडी संघाचे कर्णधार NB11 संघाचे कर्णधार बंटी होडे यांना विचारतो की तुमच्या दोन्ही संघासाठी पहिला सामना असेल. पहिल्या संघाचे दडपण आपल्याला कशा प्रकारे जाणवत आहे आणि आपली काय स्ट्रॅटेजी असेल या सामन्यासाठी. आम्ही टॉस जिंकून सर्वप्रथम फिल्डिंग घेतली आणि नियोजन एकदम उत्तम दर्जाचं आहे आणि मैदान पण खूप भारी आहे त्यामुळे खेळायला मजा येईल. थँक्यू. पांडवरा जिल्ह्यावर संघाचे कर्णधार सुशांत काजळेंना आपण विचारूया की आपल्या स्पर्धेतील पहिला सामना या सामन्याचे दडपण देखील आपल्यावरती असणार आहे पण आपली ही स्ट्रॅटेजी असेल आपण कशा पद्धतीने या सामन्याला सामोरं जाणार आपल्या 2 शब्दामध्ये सांगायचं. मी टॉस हरला आहे. जिंकला असं तरी मी पहिली फिल्डिंग करणार होतो. आता एवढे रन करणार याच्यापेक्षा आम्ही चेस करायला कशी सिद्ध करू आणि आपण हे नियोजन बघून आपलं तर पेज बघून चांगलं वाटतं की आम्ही नियोजन करू शकतो चांगलं करू शकतो. आपले इरादे ते स्पष्ट करताना पाहायला मिळते. नक्कीच बिनवायच्या वरती आता कुठेतरी दबाव आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. विशेष घटक प्रगतीवरचा येणारा असून पुढील चेंडूचा सामना आपल्याला गौरव करताना पाहायला मिळेल. इथे मात्र दिनूकडून कमबॅक केला देखील जातोय. चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या पुढे 13 या धावसंख्येवरती दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली फलंदाजी करताना आपल्याला गौरव पाहायला मिळाला. नक्कीच लसित मलिंगासारखे आपल्याला बॉलिंग ऍक्शन करणारा गोलंदाज आपल्याला दिनू पाहायला मिळतोय. पंचाच्या उजव्यातून गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू असेल इथे मात्र चेंडू पायाचा वेग घेताना आपल्याला पाहायला मिळाला. लेग बायच्या स्वरूपात नक्कीच चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेत संघाची धावसंख्या 14 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही दुसऱ्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मोठे फटके खेळणं नक्कीच गरजेचं असेल. 46 धावांचा गुणवत्ता पाठलाग करताना आपल्याला पाहायला नक्कीच तलवडे संघ पाहतोय. एकदा गोलंदाज की पुढील चेंडू असेल इथे मात्र फुलटॉसचा चेंडू होता. ऑप्शनचे चेंडू नक्कीच कटायला जातोय. इथे मात्र एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. चांगलं रनिंग क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला नक्कीच मिळत आहे.
याच एका धावेने समोरची धावसंख्या 15 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळाले. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला विनय पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडवरती गौरव पाहायला मिळतोय. गौरव याचा जर का आपण विचार केला तर चांगली फलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालं. वैयक्तिक 12 धावांवरती ताबडतोब फलंदाजी गौरवच्या माध्यमातून या सामन्यामध्ये पाहायला मिळाली आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. षटकार आणि चौकार ते रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी आपण त्याच्या उजव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात केली. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. ते मात्र चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातोय. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सत्ता करताना पाहायला मिळाले. 2 षटकांच्या अखेरीस संघ ऋषिकेशच्या वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोट्यातील दुसरा आणि संघकडून तिसरे षटक हाताळण्यासाठी ऋषिकेश तयार असेल. पहिल्या षटकामध्ये केवळ 5 धावा खर्च करत चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ऋषिकेश करताना पाहायला मिळाला. स्ट्रायकिंग एंडवरती एक हायलाइटेड गोलंदाज आपल्याला गौरव पाहायला मिळतो. तर स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला विनय पाहायला मिळेल. नक्कीच पंचाच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करेल. राईट ऑफ राऊंड विकेट आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. ऋषिकेश फिरकीचा जादूगर म्हणून त्याला ओळखला जातो. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. लेग कट करण्यात माहीर असलेला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला गोलंदाजाकडून पाहायला नक्कीच मिळते. निर्धाव चेंडूने आपल्या षटकाला नक्की सुरुवात केली आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 15 धावसंख्येवरती तिसऱ्या षटकावर प्रगती होतावर आहे. 46 धावांचा नक्कीच पाठलाग करायचा असेल. अजूनही 17 चेंडूंवरती 31 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी तेवढे स्पार्टन्स संघाला 17 चेंडू आणि 31 धावांची गरज. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून ऋषिकेश तयार. पुढे चेंडू आपण टप्प्यावरती गोलंदाजी नक्कीच केली जाते. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातं. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जाते. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. पंचांकडे अपील केलं जात आहे. अपील नक्कीच पंचांकडून नाकारलं देखील जाईल. 2 धावांवरतीच समाधान मानावं देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 17 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ऋषिकेश करताना पाहायला मिळालाय. तिसऱ्या षटकावर प्रगती होत असताना येणारे अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 16 चेंडूंवरती 29 धावांची गरज नक्कीच आहे. येथे मात्र पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील जातोय. धावबाची संधी इथे निर्माण नक्कीच झाली होती. धावबाद होताना आपल्याला विनय पाहायला मिळालेला आहे. धक्का क्रमांक 1 आपल्याला तलवडे या संघाला लागताना पाहतोय.
आणि इथे गारद केला देखील जातोय. मैदानामध्ये समीकरण बदलले. 15 चेंडूवरती 29 धावा. इथे मात्र लेक्शनच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला कटवला देखील जातोय. चेंडू ड्रायव्हर होईल रिक्वेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 19 धावसंख्येवरती अजूनही 14 चेंडूवरती 27 धावांची गरज असेल तलवडे स्पार्टन्स या संघाला. नवीन फलंदाज कडे होण्याच्या आपल्याला नानाला दाखल केला जातोय. पहिल्या चेंडूवरती दुहेरी धावांवरती ते विश्वास दाखवला देखील जातोय. गोलंदाजी मार्काविरुद्ध आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळते. पुढील चेंडू असेल इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. मोठा फटका घ्यायचा प्रयत्न होता. नो मॅन साइड मध्ये चेंडू आपल्याला जाताना पाहायला मिळाला. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती नाना तो नास्टिक एंडवरती आपल्याला गौरव पाहायला मिळतोय. वैयक्तिक 14 धावांवरती फलंदाजी करताना आपल्याला गौरव पाहायला मिळालाय. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडू ऋषिकेश गोलंदाजी मार्कवरती. या इथे मात्र लेक्शनच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबाची संधी इथे निर्माण झाली. इथे मात्र झेल निसटताना पाहायला मिळाले. नाना याला कुठेतरी मोठं योगदान देताना आपल्याला पाहायला नक्कीच मिळतील. छोटीने चेंडूवरती ही 3 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. या 3 धावांनी संघाची धावसंख्या 24 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 3 षटकांच्या खेळी ते संपतोय. 3 षटकाच्या खेळी संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 24 पाहायला मिळाले. नक्कीच गरज आहे ताबडतोब फलंदाजी उपकारला करावी लागेल. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील जाते. धावून इथे एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाईल. याच एका धाव्याने संघाची धावसंख्या पुढे सरकली 26 या धावसंख्येवरती. अजूनही 9 चेंडूवरती 20 धावांची गरज आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपल्या संघासाठी कमबॅक करताना गौरव पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंडवरती आता आपल्याला एक हार्ड फलंदाज आपल्याला
गौरव पाहायला मिळतो. डावखुऱ्यात त्याचा फलंदाज नक्कीच पाहायला नक्कीच मिळेल आपल्याला. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. 9 चेंडूवरती अजूनही 20 धावांची गरज आहे. गौरव वैयक्तिक 11 चेंडूवरती 14 धावांची फलंदाजी करताना पाहायला नक्कीच मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पंचांच्या उजव्या हाताने गोलंदाजीला सुरुवात करेल. 9 चेंडूवरती 20 धावांची गरज आहे. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडूला लेक्सच्या दिशेने ट्रॅव्हल केला देखील जातोय. टोटल चेंडूवरती एकच धावेत रन कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 27 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही 8 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंडवरती उभकारतो. स्ट्राईक एंडवरती आपल्याला गौरव पाहायला मिळतोय. नक्की साईड चेंज केली देखील जाते. पंचाच्या डाव्या हाताकडून जाता गोलंदाजीला सुरुवात करेल. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी गौरव करताना पाहायला मिळेल. 8 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. समीकरण वारंवार येते. क्रीडांगणाच्या आतमध्ये बदल त्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. नक्कीच पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग करून तयार होताना पाहायला मिळाला. 8 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला देखील जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण आपल्याला घडताना पाहायला मिळाले. इथे मात्र झेलबाद होताना ओंकार पाहायला मिळतोय. तिसरा गडी इथे तिसरा मोहरा घालत केला देखील जातोय. धक्का क्रमांक 3 आपल्याला 27 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला नक्कीच मिळते. ओंकाराला पुन्हा माघारी पाठवायला देखील लागतंय. चौथ्या षटकातील अजूनही एका चेंडूचं काही मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 7 चेंडूवरती अजूनही 19 धावांची गरज आहे. ताबडतोब फलंदाजी इथे नवीन फलंदाजाला करावी देखील लागेल. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये स्वप्नीलला दाखल केला देखील जातोय. 7 चेंडूवरती अजूनही 19 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कून आपल्याला गौरव तयार होताना पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या हातून गोलंदाजीला पुन्हा एकदा सुरुवात करेल. इथे मात्र डिफेन्स केला देखील जातोय. चेंडूला इथे पहिल्या चेंडूवरती सन्मान दिला देखील जातोय. 4 षटकांचा इथे खेळ संपताना पाहायला मिळाला. 4 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 27 पाहायला मिळाली. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदलले. 6 चेंडूवरती 19 धावांची गरज असेल. सामना हा कंपल्सरी चेस नक्कीच असेल. 6 चेंडूवरती 19 धावा या खर्च कराव्याच लागतील. मिळालाय मैदानामध्ये आता समीकरण बदलताना पाहायला मिळेल. आता मात्र 5 चेंडूवरती अजूनही
ते आपल्याला प्रभाव पाडावा नक्कीच लागेल. पहिल्या चेंडूवरती गौरव आक्रमक फटका प्रशांतच्या गोलंदाजीवर केला देखील जात आहे. दुसरा चेंडू नक्कीच कमबॅक आपल्या संघासाठी प्रशांत करताना पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते संख्या करताना पाहायला मिळेल. 4 चेंडूवरती अजूनही 13 धावांची गरज असेल. टॅकिंग एंडवरती खाली ढकलण्यात आपल्याला गौरव पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती आपले इरादे स्पष्ट नक्कीच केले होते, परंतु प्रशांत कडून ते चांगली कामगिरी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालाय. पुढील चेंडू असेल ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. निर्धाव चेंडूची ते पुन्हा एकदा संख्या करताना पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकल्यानंतर बॅक टू बॅक 2 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जात आहेत. चांगली गोलंदाजी प्रशांतच्या माध्यमातून करताना पाहायला मिळेल. आता मात्र 3 चेंडूवरती 13 धावांची गरज असेल. 2 मोठे फटके येणं इथे गरजेचं असणार आहे. सामन्यामध्ये आपल्याला रंगत करताना पाहायला मिळते. 3 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षक आपल्याला षटकार रोखण्यासाठी ते तैनात केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा प्रशांत गोलंदाजी मार्गावरती फुलटा चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं नक्कीच जात आहे. चांगले क्षेत्ररक्षक क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. 2 धावांवरतीच नक्कीच विश्वास ठेवावा देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 35 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 चेंडूवरती आता 11 धावांची गरज असेल. 2 चेंडूवरती 2 गुणाघाती इथे षटकार येणे गरजेचं आहे. एक षटकार एक चौकार जरी आला तर सामना बरोबरीमध्ये आपल्याला सुट्टाला पाहायला मिळेल. सुपर ओव्हर आपल्याला पहिल्या सामन्यामध्ये नक्कीच पाहायला नक्कीच मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाज या पुढील चेंडू 2 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत वाईट चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल नक्कीच होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 1 धावेचा आणि वाईट +1 टोटल चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 37 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललंय. 2 चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. नक्कीच पंचांचा डिसिजन हा अंतिम असेल. दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना सूचना असेल. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. आपल्या या स्पर्धेसाठी सक्षम असं पंचनामे आपण या ठिकाणी दाखल केलेलं. पंचांचा निर्णय या अंतिम असेल असं आपल्याला सूचना केली जाते. आता मात्र 2 चेंडूवरती 9 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जाते. 2 चेंडू आणि 9 धावा. कोणता संघ ते विजय संपादन करणार हे आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये समजून जाईल. 2 चेंडू 9 धावा. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूचे ते समता करताना पाहायला मिळते. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदलले. 1 चेंडूवरती 9 धावेची गरज आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला प्रशांतच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. इथे मात्र आपण एकदा मोठा फटका नक्कीच खेळला देखील जातो इलेक्शनच्या दिशेने, परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांचे आणि परंतु आज सामना आपल्याला प्रशांत 11 संघ विजय संपादन करताना पाहायला मिळाला. जिंकलेल्या संघाचं हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या संघाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. प्लेअर जो ठरलेला त्याला विनंती असेल आपण आपला मॅन ऑफ द मॅच साठी दिलेला गॉगल जो आहे तो घेण्यासाठी या ठिकाणी असेल. गौरवला विनंती असेल. गौरव बागले अतिशय बहारदार खेळण्याचं काम केलं.
आपण सुरू करूया. पुण्यापासून बचाव असणारा असा हा गव्हर्नन्स दिला जातो. खरं म्हणतं तर साधी बंधूंची या ठिकाणी कौतुक असेल. ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या वतीने आकर्षक बक्षीस या ठिकाणी आलेले. पांडवराज आहे का पांडवराज? पांडवराज संघाकडून ओपनिंग बेल सलामीची जोडी मैदानात टाकली होती ना आपण पाहतो. राखीव खेळाडू पांडवराज संघाचं कृपया आपण समालोचन कक्षाकडे येथे दोन्ही संघाचे राखीव खेळाडू जो सगळ्या खेळाडूंना परिचित असणारा असा खेळाडू आपण समालोचन कक्षाकडे पाठवायचा. जरा प्लीज लवकर या. आपण पाहतोय ओपनिंग पेअर अतिशय जबरदस्त जोडी. आपण पांडवराज वर्सेस ND असा सामना या ठिकाणी चालू होतो. स्ट्राईक साठी असणारे तो तुषार काजू आणि नॉन स्ट्राईकवर आहे तो या ठिकाणी साहिल थेराडे. नाणेफेकीचा खेळ जिंकलाय तो ND11 या संघानं आणि निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी पहिलंच क्षेत्ररक्षण स्वीकारण्याचा. बॉलर पहिला चेंडू फेकतोय. अतिशय सतेज असा चेंडू आहे आणि निश्चितच हा चेंडू मात्र स्ट्राईक करतोय. वाईट चेंडू आहे. घोषित केल्या पंचांनी एक मात्र धाव या ठिकाणी जमा केली जाणार आहे आणि एका धाव्याने खातं उघडले होते संघाचं. अप्रतिम पद्धतीची ही सुरुवात. पण क्रिकेटचा खेळच मित्रांनो असा आहे की अनिश्चिततेचा खेळ ज्याला संबोधलं जातं. पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक पुढील चेंडू अतिशय जबरदस्त चेंडू आहे. या चेंडूवरती त्याच पद्धतीचा प्रहार आहे आणि मित्रांनो हा चेंडू हवेमध्ये फेकल्यानंतर या चेंडूवर झेल होणार आहे ते मात्र शंका नाहीये. पहिला मोठा धक्का बसतोय या ठिकाणी पांडवराज 11 संघाला. धक्का या ठिकाणी दिलेला तो पांडवराज या संघाला. बाद होऊन पॅव्हलियनचा रस्ता धरतो तो तुषार आणि त्याची जागा मिळण्यासाठी येतोय नवीन फलंदाज महेश गुरुजी. हा खूप मोठा धक्का मानला जातोय कारण पहिलं षटक प्रगतीपथावर असताना चालू असताना या ठिकाणी धावांवर सुद्धा अंकुश मिळवण्यात होतो आणि खऱ्या अर्थाने निश्चितच महेश गुरुजी आले या ठिकाणी ऑप्शनच्या वेळेला महेश खर्चीवरती निश्चितच मोठी चर्चा होती आणि आता मात्र हळूवार कठवलेले चेंडू यावर एक भूत निश्चित घेतली जाणार आणि एका धावाने
पुन्हा एकदा धावसंख्या मात्र वाढवली जाते. धावसंख्या होते ती 2. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय 2 पहिलं षटक या ठिकाणी चालू असताना आता मात्र स्ट्राईक वरती येणार आहे. जो सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो फलंदाज आहे साहिल. वैयक्तिक कोटीने चेंडू यावेळेला चेंडू कटवायचा समोरच्या दिशेने हा खेळून काढलेला चेंडू एक धाव तर घेणार आहे. अचूक क्षेत्ररक्षण अपील केलं जात आहे आणि तेवढ्याच सक्तीनं पंचानं अतिशय पंचांनी या ठिकाणी धावचूक होताना आता मात्र परिस्थिती या ठिकाणी बदलली जाते. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 2 गडी बाद 2 धावा. आणि आता नवीन फलंदाज येते या क्रीडांगणावर एकनाथ सुरे. पण ज्या खेळाडूची चर्चा ऑप्शनच्या दरम्यान केली जात होती मोठी बोली लावली जात होती तोच या ठिकाणी पुढची मात्र सामना करणार आहे. जबरदस्त फटका या ठिकाणी आम्हाला पाहतोय. अतिशय जबरदस्त मारलेला हा फटका या फटक्यामधून किती धावा मिळतात सध्या तरी 2 धावा पूर्ण करतोय. मधलं ताळमेळ आपण अतिशय जबरदस्त पाहतोय आणि दरम्यान 2 धावा पूर्ण करतोय दोन्ही गडी. 4 बाद 2 पहिलं षटक चालू असताना या स्पर्धेदरम्यान ही स्पर्धा चालू असताना आपल्या शिवसेनेचे उपनेते सन्माननीय माजी आमदार चिपळूण संगमेश्वर सदानंदजी चव्हाण साहेबांचा आगमन होणे. आता मात्र सुरेश फटका आहे. चांगला टोलवलेली चेंडू आहे. बघूया यावर 2 धावा तर निश्चित वसूल केलेले आहेत. किती धावा मिळणार ही मात्र उत्सुकता आहे. पुन्हा एकदा पूल आणि पुन्हा एकदा होईल. बंटी हुडे यांनी अचूक पद्धतीचा चेंडू फेकला आणि त्याच्यावरती धावचूक होतोय. एकनाथ आणि मनीष जोशी. एकनाथ मात्र पाहिजे रस्ता करतोय आणि नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय सुशांत काजवे. बंड्या मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय. थोडीशी दयनीय अशी अवस्था होते मित्रांनो कारण पहिलं षटक 5 चेंडू जिंकून झालेले. चेंडू तेवढ्याच ताकदीचा ताकदीवर फटका म्हणता येईल. बहुया चेंडू सीमा पर करतो पण चेंडू अडवण्यामध्ये अखेरकार यश मिळतंय. पुन्हा एकदा डाऊन स्ट्राईकवर हा चेंडू दाखल केला जातोय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय केवळ 5 धावा आणि मग ते 3 धक्के देण्यात यश मिळतंय MB11 या संघाला. एक षटक 5 धावा आणि 3 मोठमोठे धक्के या ठिकाणी देण्यात यश मिळते MB11 या संघाला. पण TCC गुचांबे आणि सह्याद्रीबाई तळवणे दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण समालोचन कक्षेच्या समोर तास घ्यायचे. आदरणीय सदस्य त्या ठिकाणी असतील आपण तास उघडून घ्यायचे. एक धाव पडल्याने धाव संख्या होती आहे ती 10. फटका जबरदस्त आहे. या फटक्यामधून किती धावा मिळतात आपण पाहायचंय. चांगलं क्षेत्ररक्षण आपण सीमारेषेच्या आसपास पाहतोय पण 2 धावा तर निश्चित पूर्ण केली जात आहेत आणि तिसरी धाव सुद्धा अतिशय जबरदस्त चपळतेने पूर्ण केली जाते.
प्रशांत आहे ना, एकनाथ आणि प्रशांत आहे ना, नाही एकनाथ गेला ना, एकनाथ आउट झाला. महेश आणि सुशांत ही जोडी मैदानात अतिशय चांगली कामगिरी आपल्याला करताना दिसते. 9 धावा 3 गुणबाद. फटका मारायचा बघूया, झेल होतो का, झेल टिकला जातो का, पण थोडासा अंदाज चुकला जातोय कारण स्वतःच्या बरोबरीमधून चेंडू अडवांचं सोडून सुद्धा या मला तो परिचयाचा दाखल या ठिकाणी दाखल झालेले. आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षासमोर दुसरी षटक चालू आहे. 3-10 मात्र मोठा फटका आहे. बघूया पुन्हा एकदा झेल होतो का, पण अंदाज घेतला जातोय. 1 धाव तर पूर्ण केली जाते, 2 धावा खात्रीशीर पूर्ण केल्या जात आहेत. दोन्ही गड्यांमधलं ताळमेळ आपण सुरेख पाहतोय आणि त्या सुरेख ताळमेळच्या जोरावरती या ठिकाणी 2 धावा पूर्ण केली जातात. धाव संख्या होती आहे 12. आता मात्र स्ट्राईक साठी असणार आहे महेश घ्यायची. ज्या महेशची चर्चा होती त्याच महेशकडून बॅट मधून आतषबाजी या ठिकाणी विस्फोटक पाणी पाहायला मिळते का पाहूया, कारण या महेशवरती भरोसा दर्शवला जात होता आणि त्याच महेशकडून एक मोठी केली. हा घ्या ना, हो धाव संख्या होती ती 12. इमेज ऍड कर, इमेज. धाव संख्या होती ती 13. 3 गड्यांच्या बदल्यामध्ये नाही, फक्त इमेज. आणि पुन्हा एकदा एक अनुभवी असा गोलंदाज. या वेळेला मात्र बघूया झेल होतो का, झेल अतिशय जखमेने घेतला जातो पण खेळ निसटतोय, चेंडू हातामधून सुटला जातोय आणि 2 धावा कंप्लीट केले जातात. या 2 धावांची पुन्हा एकदा संघाची धाव संख्या होती. चालेल इमेज तू ओके कर आणि प्रॉपर्टी ओपन 3-15. ब्राउज मध्ये एक उदय सावंतचा फोटो असेल, एक भैया सावंतचा फोटो असेल. गोलंदाजीसाठी पहिलं षटक अतिशय चांगल्या पद्धतीने फेकताना हा मात्र चेंडू भिरकावलेला आहे. चेंडू सीमा पार जातो पाहायचा आहे. सर्व क्षेत्ररक्षकांचा अंदाज लावून चुकवला जातोय. ताकद भरा शॉट्स या ठिकाणी मात्र किती धावा वसूल केलेत आपण बघूया. 2 धावा केल्या. 2 धावबरे संघाची धावसंख्या मात्र बरोबर लागते. धावसंख्या होती 20 षटक चालू असताना 17 ने खतरा. बघूया हा खतरा कोणासाठी अधिक असणार आहे. 17 झाला पहिली मात्र थोडीशी बडझड होत असताना पांडवराज संघ मात्र या ठिकाणी निश्चितच कमबॅक करतोय. आकर्षक फटका या वेळेला मात्र बघूया आपण संधी निश्चितच निहाळतोय. फटका अचूक मारतोय आणि या फटक्यामधून 2 धावा वसूल केले जात आहेत. 2 धावांनी षटक संपल्याची खूण पंचनाम्यांकडून आम्हाला मिळते. धावसंख्या मात्र होते दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर या ठिकाणी आपण पाहतोय धावसंख्या येते 19. महेश वैयक्तिक 8 चेंडूवरती 11 धावांचं योगदान देतोय आणि त्याला 7 करतोय. बंड्या काजळे 2 चेंडूमध्ये 5 धावा वसूल केलेले. आणि आता ज्याच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातो तो बंटी. सामना अतिशय रंजक होणार यात शंका नाहीये, कारण दोन्ही संघ जबरदस्त सगळे आव्हान उभं केलं जाते. एक जबरदस्त या ठिकाणी धावसंख्या उभारण्याचा इरादा दिसतोय तो पांडवराज इलेव्हन या संघाचा. आता मात्र गोलंदाजीसाठी येतो तो बंटी आणि महेश गच्चीनं आतापर्यंत 8 चेंडूवरती 11 धावा.
आणि त्याला साथ करणारा बंड्या मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख फलंदाजी करताना एकदा का सूर बसला की मग आकर्षक फटकेबाजी होते आणि याच्यामधून टिचून गोलंदाजी करणारा एक तिखट मारा करणारा असा हा बंटी मात्र या ठिकाणी गोलंदाजीसाठी सज्ज होतो आहे. या षटकामध्ये बघूया बंटी किती धावांवरती अंकुश मिळवतो, कारण धावांवरती अंकुश मिळवलं तर मात्र पण अन्यथा या ठिकाणी महेश आणि या दोन्ही फलंदाजांना रोखणं खूप कठीण आहे. आक्रमक फलंदाज आहे आणि आक्रमक शैलीमध्ये हा फटका मारला जातोय. 2 धावा तर कंप्लीट केल्या जातं. बघूया सीमारेषेच्या आसपास क्षेत्ररक्षण थोडस आणि 4 धावा रचून केल्या. मित्रांनो अप्रतिम पद्धतीचा फटका आहे. थँक्यू दिघे. थोडीशी पडझड आपण पहिल्या षटकामध्ये पाहिली, पण त्यानंतर मात्र घरी घेताना संघ दिसतो तो पांडवराज युनिकॉर्न. यामध्ये महेश गडसे आणि बंड्याचं योगदान खूप मोठं आहे. म्हटलं तर अतिशय सुरेख फटकाबाजी बघूया. सीमारेषेच्या बाजूला हा चेंडू जातोय आणि पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण सीमा पार जातो चेंडू चौकार. मात्र थोडस निश्चितच धावसंख्येचं या ठिकाणी मात्र मार्जिन वाढवले जाते, धावसंख्या बरोबर वाढवली जाते, ऊन वाढलं जाते. तसा गोलंदाज मात्र थोडासा असफल दिसतोय. पुन्हा एकदा फटका मारायचा आहे. अतिशय सुंदर फटकावलेला हा चेंडू आहे. घोषित क्षेत्राकडे चेंडू जातो आणि या मात्र बुधवार असणारे त्या 2 धावा. संख्या होती की 28 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये बंटी मात्र कसून गोलंदाजी करतो का पाहायचं, कारण आतापर्यंत बंड्या 5 आणि महेश कडून 20 धावा. हा महेश कडून पुन्हा एकदा दमदार असे हा जबरदस्त या ठिकाणी अतिशय खणखणीत असे षटकार मारलेले आणि मला वाटतं सुशांत कडून फटकावलेला भिरकावलेला हा चेंडू मात्र सीमा पार जातोय. सुशांत उर्फ आपण पाहतोय बंटी मात्र थोडसा असं बोलतोय. पुन्हा एकदा जबरदस्त या सुशांत करून अपेक्षा होते आणि खणखणीत जबरदस्त हवेमध्ये जाणारा हा लहरणारा षटकार पाहतोय आपण. बंड्याचं कौतुक केलं जातं. बक्षीस येते. दीपकजी काणेकर 3 जर सलग षटकार मारले तर 500 रुपयाचं बक्षीस, पण इथं मात्र किंडार पडली जाते आणि सलग जर 3 गडी बाद करण्यासाठी क्रम कोणी जर केला तर त्याच्यासाठी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर केलं जातं. एकंदरीत एक जबरदस्त स्पर्धा आपण कुठे पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होणारी ही स्पर्धा या ठिकाणी गणली जाते. आता मात्र बराबर धावसंख्या वाढवताना 3ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 41. शुभम हुरे. बंटी खूप महागडा ठरलाय, कारण बंटीला ज्या वेळेला गोलंदाजीसाठी आणलं तेव्हा वाटलं होतं धावांवरती अंकुश मिळेल, पण या ठिकाणी मित्रांनो ज्या अतिथी गणांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते आपल्या शिवसेनेचे उपनेते आणि आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, लोकप्रिय कार्यसम्राट आमदार म्हणून ज्यांनी कामकाज केलं, सर्वांच्या मनावरती एक वेगळं अधिराज्य गाजवण्याचं काम केलं. आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचं त्यांना भाग्यविधाता संबोधलं जातं. गोरगरीब जनतेचा वाली ज्यांना संबोधलं जातं, जनसंपर्काचा बादशाह ज्यांना संबोधलं जातं, त्या सदानंद चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन होतं. अतिशय सुरेख जी बंटी होणे आलं. शुभम
आता मात्र परिस्थिती या ठिकाणी होते. बाद होतो तो अतिशय घणाघाती बाहेर करणारा बंडे म्हणजे सुशांत, ज्याने 9 चेंडूमध्ये मित्रांनो 27 धावांचं योगदान दिलं. आणि महेश मात्र मैदानामध्ये महेशच्या पर्यंत मैदानात तोपर्यंत मात्र त्याची जागा घेण्यासाठी मात्र सुशांतची येतो तो अक्षय कांजळे. बॅटची कड घेतो चेंडू आणि बाकी मात्र यष्टीरक्षक सफाईपूर्वक हा चेंडू हरवतो आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू विसरला जातो. 41-4 गाड्यांच्या मैदानामध्ये या ठिकाणी मित्रांनो जनसंपर्काचा बादशाह ज्यांना समजलं जातं, प्रत्येकाच्या मनामनात घर करणारं एक वेगळं नेतृत्व, ज्या नेतृत्वाची धार आपण पाहिलेली आहे. सभामंजित चव्हाण साहेबांचं दमदार असं आगमन होत आहे. आयोजकांना विनंती करतो जोरदार टाळ्यामधून साहेबांचं आपण स्वागत करूया. आपण पाहतोय आकर्षक भटकेबाजी सुद्धा पाहतोय आणि सीमारेषेला बघून हा टोलवलेला चेंडू आहे आणि या चेंडूवरती धावा मात्र रिसीव्ह केले होते. झाले ते पण होते रुपेश दादा घाग हे सुद्धा या ठिकाणी दाखवून झालेले आहेत. सर्वांचंच या ठिकाणी बिग बॅश 2025 कुत्रे कुचांबे पंचक्रोशीच्या वतीने आयोजित असणाऱ्या स्पर्धेमध्ये आपलं स्वागत आहे सर. चार षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त होतोय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय लगभग अर्ध्या षटकाच्या उंबऱ्यावर हा संघ येऊन फुटलेले 48 धावा 4 गाड्यांच्या मध्ये झालेले 50 धावा पूर्ण झाले. वेलकम, आपलं स्वागत आहे या ठिकाणी पांडवराज 11 या संघाचं. संघाच्या वतीनं हे शेवटचं षटक जिंकण्यासाठी सज्ज होतं नागेश. आतापर्यंत आपण पाहिले अक्षय काजवेनं 5 धावा जमा केलेत आणि विशेष म्हणजे ज्या खेळाडूंना ऑप्शनवरती मोठी बोली लागली तर महेश खडशीवर बऱ्याच जणांच्या नजर असणार आहेत, कारण एक उत्तम दर्जाचा असा फलंदाज आहे. 50 धावा धाबे अंकायला लागलेले शेवटचे षटक
हो, पुढे जाऊन हा चेंडू सरसावत मारतोय, पण चेंडू मात्र या ठिकाणी किती धावा देऊन जातो पाहूया. एक घोषित अशा क्षेत्राकडे चेंडू करतो. एक धाव पण मिळणार आहे. धावसंख्या देखील इतका गुन्हा 4-1 गुन्हा. पांडवराज 11 संघानं निश्चितच आपल्या धावांना आकार दिलेला आहे. एक चांगला आकार देताना आपण पाहतो, कारण सुरुवातीची जर पडझड पाहिली, सुरुवातीची जर दयनीय अशी अवस्था पाहिली, त्याच्यातून उभारी घेण्याचं काम करतो तो पांडवराज 11चा संघ. आणि आता मात्र सुंदर गुन्ह्याचा चेंडू, हा सुद्धा चेंडू मला वाटतं या ठिकाणी डिक्लेअर क्षेत्राकडे जातोय. आणि या 2 धावांची संघाची धावसंख्या होती आहे ती 53. पाहूया शेवटच्या 3 चेंडूमध्ये किती आक्रमक घणाघाती बाहेर केले जातात. खऱ्या अर्थानं एक मोठा धावांचा डोंगर उभारण्यासाठी या ठिकाणी गरज आहे. त्याच्यावरती लक्ष असणार आहे. लक्ष केंद्रित केलं अत्यंत वेळेला बरीचशी बोली लागली होती. करून अपेक्षा असणार आहे चौकार शेतकऱ्यांची आक्रोश करतो. कारण चेंडूमध्ये 17 धावा महेश सामना करणारे पुढील चेंडूचा पुढे जाऊन चेंडू मारायचा. या वेळेला मात्र आणि निश्चितच उत्तम दर्जाचा जल शिमारेषेच्या बाजूला पांडवराज. एक निर्धाव चेंडू यश मिळतंय. एक निर्धाव चेंडू अनन्य साधारण महत्व आहे, कारण एक चेंडूवरती प्रहार करणं गरजेचं आहे. चेंडूचं डोंगर उभारण्यासाठी मात्र या फलंदाजाला चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. संपर्क प्रश्न नाहीये. चेंडू आपल्या सगळ्या गोरगरिबांच्या ग्रंथामध्ये येणारे नेतृत्व सदानंद चव्हाण साहेबांचा आपण यथोचित सन्मान आज उच्चांग पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी त्यांचा यथोचित असा मान सन्मान संपन्न करत आहोत. शिवसेना जिल्हा परिषद उच्चांग पंचक्रोशी आयोजित 2025 मानाची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना या ठिकाणी विनंती करतो, पण आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा व्यक्तिगत मान सन्मान करतो. आणि या गावचे मध्य नागरिक नेतृत्व राजू शेठ गुजर आणि आपल्या विविधकारी सोसायटीचे चेअरमन अरविंद कदम जोडीला विनंती करतो, आपण आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा व्यक्तिगत असा मान सन्मान संपन्न करूया. मित्रांनो, जमिनीवर हवाला शिकारीच्या पलीकडचं या संपादन करायचं कमाल साहेबांचं नाव एकदा सन्मान होत असताना कारण या नेतृत्वाची कामगिरी आतापर्यंत करू शकलेला नाहीये. अशा या गुणवान व्यक्तिमत्वाचा मान सन्मान या ठिकाणी संपन्न करतो. आपण सर्वांचं लक्ष व्यक्तिमत्व
सन्मान करायचंय. रुपेश दादाच्या भागामध्ये रुपेश दादांचं कार्य खूप मोठं आहे. मी विनंती करतो आज आपल्या या आयोजनाच्या वतीने रुपेश दादा भाग यांचा एक मान सन्मान केला जातो. ग्रामपंचायत सदस्य अमरदीप कांबळे अमरदीप कदम साहेब मला विनंती करतो पण या ठिकाणी रुपेश दादांचा सन्मान करायचं. केलेल्या म्हणून मी आपल्याला विनंती करतो आपण आजच्या आयोजकांना शुभेच्छा व्यक्त करा. महाराष्ट्राचा छत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा कोठरे कुचांबे तिच्या वतीनं या ठिकाणी भव्य अशा ओव्हरऑल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आणि दिले असतात माझ्या सोबत सर्वांनी आमच्या भागाचे सिद्धार्थ कदम यांचे सहकारी आणि आमचे कदम यांचे गावचे सरपंच राजू गुजर कदम आणि सर्व त्यांचे गणेश आणि सर्व खेळाडू आपल्याला चांगले मनोरंजन करण्याची शिकवण आपण या ठिकाणी मोठी स्पर्धा आपले एक तुम्हाला ग्राउंड मिळाले नाही या ठिकाणी चांगल्या खेळ आपल्या खेळाडूंनी या ठिकाणी मिळाली आहे. आणि या सेनेच्या भागामध्ये या भागाने त्या समस्येने आपल्या कायम काम जे आहे सामाजिक क्षेत्रामध्ये काम केले तरुणांसाठी असो सर्वसामान्यांसाठी असो गरिबांसाठी असो गरिबांसाठी तळागाळापर्यंत या ठिकाणी जनतेची सेवा करणं मला ठाकरे काम केले. आमच्या जिल्हा गटातील राज्य सर्व सहकारी मंडळी आदर सत्कार केला. सामाजिक उपक्रम यांच्या भागातील जनतेला समाधान आणि आपला बळकट करण्याचं काम करतात. गेल्या महिन्यात भूमिका निभावली त्याच्यावर शिक्कामोर्तब केला. गटाची ऐक्याचं कारण आहे. त्या ठिकाणी सर्वांनी काय झालं सदानंद चव्हाण यांच्या पाठीशी गटाने कायम भूमिका आपली
पारची भूमिका या पर्वाच्या आपल्या सर्वांची कायम अडवण्याचं काम करा. त्या ठिकाणी खेळाडूंना शुभेच्छा. ज्या आयोजकांनी स्पर्धा आयोजित केली स्पर्धा आयोजकांना आपण सर्वांनी सहकार्य करून सहकारी संघटनेमध्ये भाग घ्यावे अशा पद्धतीच्या शुभेच्छा. जय महाराष्ट्र. निश्चितच आपण कार्यकर्त्यांची सुद्धा वाहवा करताना राजूशेठ असतील, साहेब असतील, सर्वच कुठल्या गणातील कार्यकर्त्यांना सुद्धा शाबासकीची थाप आपण पाठीशी दिली. म्हणून या ठिकाणी म्हणायचं त्या ठिकाणी परिसराच्या स्पर्शानं लोखंडाचं सुद्धा होत असतं. आपल्यासारखी दीड माणसं तीन अशा सुंदर कार्यक्रमाला येणं म्हणजे आमचं भाग्य उभून जाणं. एकदा सरळ जाणं, एकदा प्रधान साहेबांसाठी आपण सर्वांनी जोरदार यानंतर आपण आपलं खेळ सुरू करायचं. चालू असलेला सामना पांडवराज 11 आणि आताचा पुढे होणारा सामना कोचांबे या दोन्ही संघाचे कर्णधार टॉस बॉक्स जिथे यायचंय. मी सर्वांना विनंती करतो आपण नाणेफेकीसाठी यायचं. गोल डाऊन और कमी करायला लागणार आहे. जर तुम्हाला तर पाहिजे होतं चल या सामने संपन्न होणार आहे. केसीसी कुचांबे आणि सह्याद्री बॉईज कर्णधार आम्ही सामने जो मला वाटतं जयेश लाड सुधाकर लाड साहेबांचं शिकवलं आहे. एका बाजूला केसीसी कुचांबे म्हणजे परेश लाड आणि चव्हाण साहेबांच्या शुभास्ते सिंग आव्हानात उचलला जातो. कोणाच्या बाजूने सुटते सह्याद्री बॉईज हळवणीच्या बाजूने या ठिकाणी सामना जिंकला जातो. निर्णय काय फिल्डिंग करणार आहोत. किती धावांपर्यंत तुमची धावा मारण्याचा मदत 50च्या वर तरी मारल्या जाते. थँक्यू. सह्याद्रीतला भाग आहे. समोर प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. आणि क्षेत्ररक्षण घेतलंय. तुम्ही किती धावा मारणार. हॅलो आता कसे काय ते साधारणतः आम्ही 50 टार्गेट होण्याचा प्रयत्न तुम्हाला जरा ग्राउंड वगैरे सांगा आपली स्पर्धा कशी येते. स्पर्धा तर उत्तमच आहे. ग्राउंड बनवण्यासाठी आपल्या सगळ्या मुलांनी सहकार्य केलेलं आहे. मग ग्राउंड तर चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. धन्यवाद. चला कॉमेंट्री बॉक्स मध्ये जोडी आपण शिगवण सरांसोबत. थँक्यू. धन्यवाद. अभिलाष बागवे आणि आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी येणार आहेत रोहित सुपर कामगिरी करावी लागणार आहे. या ठिकाणी रोहितला कारण हा संघर्ष जारी करताना आव्हान चिंच या ठिकाणी द्यावी लागणार आहे. कारण त्यांना धावा पंचा लावण्याची गरज असताना शेवटनं धाव लावलेले खराब आणि गरज आहे जिंकण्यासाठी पहिलं षटक चांगलं. गोलंदाजी करताना पण या ठिकाणी सरकार तेवढाच प्रतिम मारतोय. एक धाव पूर्ण केली जाते.
आणि एका धावेवर समाधान बनावं लागतंय पहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय पहिला या मोठ्या धक्का बसल्याने धावसंख्या येते आणि पण ठीक आहे स्ट्राईकवर येतो या वेळेला बंटी खूप मोठ्या रनत गेलेलं संघासाठी असा मोठा अपील केलं जाते यश मिळतोय यश या सामन्यावरची मजबूत केली जाते 27 चेंडूचा शेवटपर्यंत धावांची गरज असताना आकर्षक मारलेले बदला आभार देण्याचा कॉल करताना बघूया मात्र धावा कुठल्या जातात आपण पाहायचं सफाईपूर्वक चेंडू गोळा केला आणि केवळ दोनच धावा पण चेंज झाला असता तर अप्रतिम झेल होऊ शकला असता सुंदर होता पहिले चालू असताना आपण पाहतोय एक गड्याच्या मोबाईलमध्ये सुंदर येते केवळ सुरेश चेंडू पेक्षाना आपल्याला चेंडू काहीच समजून नाहीये फलंदाजाला बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये समावेश होण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये आता मात्र अडचणीत संघ येतो कारण पहिलं षटक चालू आहे पहिलं षटक हवं आणि सरासरी मात्र राखणं गरजेचं आहे जर आपल्याला जिंकण्याच्या दृष्टीने भूमिगरम पावलं टाकायची असतील गरजेची फलंदाजी या दोन्ही फलंदाजांना करणं गरजेचं आहे पुन्हा एकदा बोलून शेवटचा चेंडू फेकण्यासाठी गरजेचा चेंडू या ठिकाणी षटक संपल्याची पूर्ण पंचांकडून आमच्यापर्यंत पोहोचवली जाते पहिलं षटक अतिशय निर्णायक म्हटलं जातं 3 धावा या ठिकाणी दिल्या अतिशय सफाईपूर्वक घेतलेलं हे षटक 6 चेंडूमध्ये 3 धावा आणि एक मोठा फलंदाज संबुकडे पांडवराज इलेव्हन संदर्भात राठोड राडू कुठे आपण समालोचन कक्षाकडे द्यायचं गोलंदाजाचं नाव काय जरा सांगा प्लीज योगेश बागवे माहिती आहे मित्रांनो 13 धावांच्या सरासरीनं आपण पाहणारे 24 चेंडूमध्ये 52 धावांची गरज आहे धावांची वसूल केले जाणार आहे मात्र हा चेंडू पटकावलेला आहे आणि डिक्लेअर हा क्षेत्राकडे हा चेंडू जातो एक धाव तर मिळणार नाही धाव तर एका धावनिशी संघाची षटक चालू असतात खूप रंजक सामना होणार आहे रोमहर्षक लढत होणार आहे एक चांगला संघर्षमय प्रवास आपण दोन्ही संघाच्या दरम्यान या ठिकाणी अनुभवणार आहे कारण रोहित या ठिकाणी स्ट्राईकवर 2 चेंडूमध्ये 2 धावा जमा केलेल्या आहेत आतापर्यंत 2 चेंडू घोषित केला काय घडणार परिस्थिती कमी होते या ठिकाणी निर्माण होते आणि या परिस्थितीचा सुद्धा फायदा उचलला जातोय आता आपण पाहतोय दुसरं षटक चालू असताना धावसंख्या होती या ठिकाणी 7 आणि हा स्वीट साठी गेलेला इशारा आहे आता मात्र बोनस असणार आहे कारण फलंदाजी या खंडूवरती धावा वसूल करणं गरजेचं आहे आणि तसा इरादा स्पष्ट केलेला आहे फलंदाजी करताना या ठिकाणी आकर्षक आपल्या अंशाला एक चांगल्या प्रकारचा आकार देताना आपण पाहतोय सुरक्षित 4 23 पेंडू आणि 8 मित्रांनो क्रिकेटच्या जगतामध्ये हे आव्हान कधीच मानलं जाणार नाहीये कारण जोपर्यंत शेवटचा चेंडू खेचला जात नाहीये हॅलो बाईकच्या स्वरूपात पूर्ण केली जाते आता मात्र स्टाईल साठी बंटी
बंटीच आहे काय? बंटीच आहे काय? स्ट्राईकला बनतोय ना रोहित काजवे चेंडूचा सामना करणारे बघूया सरस फटका बघूया या संघाला राम थोराडीकडून फुटला जातो मोठा धक्का बसतो चांगला फटका मारायचा परिणामामध्ये मात्र प्रकाराचा फटका करू चांगलं गड्याच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज बॅटर येतो समीर होडे समीर होडे स्नाईवर येतोय समीर मात्र आणि आता मात्र खऱ्या अर्थाने दीपक ठाडवे हॅट्रिक साठी परेश ठाकरे यांच्याकडून बक्षीस जाहीर होतो 1,000 रुपये मित्रांनो क्रिकेटच्या जगतामध्ये परेश बक्षीस आकर्षक शक्तीबाजी पाहूया 2 नावं पूर्ण केले या सामन्याचे समीकरण चाललेले 10 धावांमध्ये 3 महत्वपूर्ण झालेले आहेत चालू असताना धावांमध्ये 45 लावण्याची गरज जास्त सरासरीनं गेल्या पाहिजेत बघूया आता मात्र जोरदार फटका आहे जोरदार या फटक्यामध्ये आपण पाहतोय सीमारेषेच्या आसपास अडवला जातोय दुसऱ्या षटकांचा 3/11 हॅलो नवीन गोलंदाज तो अक्षय काजवे पहिल्या षटकामध्ये अतिशय दाखवणारा बॉलिंग अतिशय जबरदस्त होता 3 धावा दिल्या होत्या धावांसाठी येतो पण सगळं मात्र आव्हान करण्यासाठी दीप्त आणि हे खरोखर आव्हान असणार आहे 10 धावांपेक्षा जास्त सरासरीने धावा काढाव्या लागणार कारण हाडाव्या लागणार चेंडूमध्ये सगळ्यांची धावांची गरज आहे सुंदर रमत घेऊन अप्रतिम आहे एक धाव मात्र रोखू शकत नाहीये एका धावेनिशी संघाची धावसंख्या 3/12 काहीच जबरी या संघाला मात्र करण्यासाठी फायदा गोलंदाजी केली जाते पुन्हा एकदा समजत नाही चेंडूच्या संपर्क नाही एक निर्धाव चेंडू
एक चेंडू या ठिकाणी सामन्याचं समीकरण आपल्या बाजूने या संघाचा स्टार गोलंदाज करताना आपण जबरदस्त आहे. पुन्हा एकदा तशाच चेंडूला महत्वाचा आणि प्राप्त करून देतो. वेगळ्या पद्धतीने गोलंदाजी करताना हा गोलंदाज या ठिकाणी आपण पाहतोय. अक्षय नावाप्रमाणेच करतोय तो अक्षय. 15 चेंडू मात्र लगातार 22 स्वरूपाची धावसंख्या होती ती 13 धावांवरती अंकुश संघाला आता मात्र कौतुक केलं जातं. झेल घेतो तो हुशार तमाम धावसंख्या षटक चालू असतात. पुण्यामधील आयकॉन ज्याच्या कामगिरी करणारा आता मात्र स्ट्राईक साठी असणार आहे तो या ठिकाणी श्रीधर त्या ठिकाणी दुसरे षटकाच्या एक दुसऱ्या किती धावा दिले. पहिल्या षटकामध्ये अतिशय अशी गोलंदाजी केली या गोलंदाजी या संघाकडून. महेश खडशी जो त्यांचा बादशाह समजला जातो. लागली होती किमतीमध्ये गोलंदाजीमध्ये एकंदरीत पांडवराज कोणत्याही स्वतंत्रता दिली नाहीये. सगळी दिलेला नाहीये. पुन्हा एकदा महेश याच्या गोलंदाजीवरती फटका मारतोय खेळ सुटला जातोय आणि वाटलं होतं खेळचं रूपांतर होत नाहीये तसं होत. आणि या परिस्थितीमध्ये पूर्ण केली जाते. धावसंख्या बचवली जाते ती 4 बाद 15. पुन्हा एकदा महेश सुंदर फटका मारलेला एक धाव पूर्ण करतोय धावेसाठी धावणार पण सुरेश नाऊटचा धोका श्रीधर बंबूचा रस्ता करतो. नवीन रवींद्र काजवे खूप थोडीशी पडझड होते कारण आव्हान उभं केलेलं. फटका मारतोय बघूया. एक धाव
घोषित क्षेत्राकडे हा चेंडू घेतल्याकडे हा चेंडू थोडंसं काम अवघड होतं कारण अवघड म्हणजे धावांपेक्षा जास्त सरासरी असल्यासाठी राखावी लागणारी धावा नाही पण कठीण मानलं जाणार नाही कारण जाणार एक 2001 मध्ये या सामन्याचं समीकरण करण्याचं समीकरण कारण त्यामध्ये चेंडू सुद्धा एखाद्या गेला तर निश्चित आपल्याला दिसू शकतं वाईट चेंडू नऊ चेंडू 37 धावा खूप कठीण जरी आव्हान असलं तरी आव्हान क्रिकेट जगतामध्ये म्हटलं जातं भ्यास मोठा आहे ज्याचा मोठा आहे तो भ्यास एक चेंडूवरती हार करू लागला समीकरण आपल्या बाजूला सामना आपल्या बाजूने शिकू शकतो तसेच महेश या वेळेला मात्र एकदा सुटतोय क्षणभर वाटलं होतं झेल शकतो पण झेल सुटल्यानंतर कंप्लीट चालू असताना 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये दीपक स्ट्राईक सरी फटका मारायचा आहे आपल्याला क्षेत्र होतंय मी पुन्हा एकदा धन्यवाद स्पर्धेचं करणारे मयेकर दादा एक चेंडू मला रत्नागिरी स्पोर्ट्स खासियत आहे आता मात्र थोडासा आलेला संघात आलेला कारण शेवटच्या शहरामध्ये हा चेंडू धावांची गरज आहे आव्हान खडतरे आता मात्र सामना करण्यासाठी येतो राम थिराडे हा गोलंदाजीसाठी राम थिराडे याची कामगिरी खूप मोठा दिव्याचा आपल्याला दिसतो का पाहायचं म्हणजे मुंबईचा विषय झाला या खेळाडूला गोलंदाजी करताना आराम स्ट्राईक साठी असणार होते या ठिकाणी महेंद्र माधवे चेंडूमध्ये 33 धावा कसा करणार या सामन्याचा शेवट आपण पाहूया तितक्याच या वेळेला नो चेंडू घोषित केला पंचांनी रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा पीच कशा प्रकारचे दरम्यान पंचक्रोशीची जिल्हा परिषदेची ही स्पर्धेची ही जबरदस्त नियोजनबद्ध स्पर्धा 32 धावांची गरज गोलंदाज आहे तो या वेळेला सुशांत बघूया हो या वेळेला मात्र या ठिकाणी राहतोय आणि आपण पाहिलं 5व्या षटकामध्ये हा धक्का बसतोय तुषार एसटी रक्षकानं या ठिकाणी मित्रांनो चालू असताना सांगू इच्छितो 5वं षटक चालू आहे 5व्या षटकामध्ये पुन्हा एकदा हो आकर्षक कठीण होतं
सत्यवान धाडवे मध्ये एक धावले आणि दीपक मात्र 9 चेंडूमध्ये 12 धावांचं कौशल्य वापरण्याचं कौशल्य मैदानामध्ये पाहिले. सुशांतच्या क्षेत्रामध्ये अतिशय जबरदस्त गोलंदाजी केली. वाईट चेंडू एक लांब लचक आपण पाहतोय पण या ठिकाणी मात्र खूप कठीण आहे. आता मात्र औपचारिकता निर्णय चेंडू फेकणं बाकी आहे. आणि अशा प्रकारे आमच्या बाजूने चालू सामना सहज आपल्या बाजूने फरकानं हा सामना पराजित संघासाठी शुभेच्छा दोन्ही संघाचे करतो. धन्यवाद. या ठिकाणी थँक्यू. आता
कर्णधारांची जोडी तिथे वेळानंतर आपले कारण प्रवेश करते आणि मोठी क्रांती म्हणजे आपल्याला पुरुष पाहायला गेलं धावाची जोडी आपल्याला आठवडे करण्यासाठी येणं पाहायला मिळाले पाहायला शेवटच्या चोरीची पहिली आणि शेवटी पहिल्या पहिल्यासाठी दोघं गाडीमध्ये पाहायला मिळाला पाहायला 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 पंचांच्या डाव्या हातावर घेऊन पाहायला मिळाला पाहायला नक्कीच मिळतंय कोणते विषय न करता आपल्याला पाहायला मिळतं मात्र ऑप्शन पाहायला मिळालं असेल आपल्या जीवनाची विवेचना केलेली आहे सूचना आहे जीवनाची गोष्ट आपली ग्राफिक दिशेने केलेली आहे आपण पाहायला मिळाले गोलंदाज दाखल केलं विशाल पाहायला विशाल वरती
पाहायला मिळते. एकेकाळी दोन धावांवरती जास्त विश्वास दाखवताना आपल्याला परत पाहायला मिळालं. एका धावेसाठी जाहीर विश्वास परीक्षा दाखवला जातो. याच या 13 मूर्तीचा पाहायला मिळेल. दुसऱ्या शतकातील अजून 2 तारखेच्या बाकी असलेला मोठी धावसंख्या 13 धावचे देखील जाते. गोलंदाजी मार्क विशाल तयार दुसरी यार 5व्या षटकात आपल्याला पाहायला मिळाला. इथे मोठा ठिकाणी सात धावा दक्षिणेचं गोरखच्या माध्यमातून खर्च केले देखील जात आहे. क्षेत्ररक्षणामध्ये आता बदल केला जातोय. सीमारेषेवरती क्षेत्ररक्षक षटकार आणि चौकार रोखण्यासाठी तैनात केले देखील जातील. गोरख पंचांच्या डाव्या हातावर आता ओव्हर द विकेट ते आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताय. इथे मात्र अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना गोरख पाहायला मिळाला. त्याचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. क्रिकेटच्या बदलावर येऊन नियम क्रमांक इकडे 23 वापरला जातो. पंच गोलंदाजीला दंडित करताना पाहायला मिळालं. गोलंदाज तयार. पहिला चेंडू असेल 30व्या षटकात अकूट टप्प्यावरती इथे गोलंदाजी केली जाते. चांगला टप्पा इथे मेंटेन केला देखील जातो. निर्धाव चेंडूची आपल्याला आज सांगता करताना पाहायला मिळाले. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पुढे चेंडू असेल शॉकिंग एंडवरती प्रणित पाहायला मिळतो. लेक्सरच्या दिशेने चेंडूला कटावला नक्कीच जातो. क्षेत्ररक्षण थोडीशी आपल्याला आज चूक भरताना पाहायला मिळेल. परंतु इथे एकच धाव इथे वसूल केली देखील जाते. चांगलं रनिंग क्रीडांगणाच्या मध्ये पाहायला नक्कीच मिळतंय. परेशला आता स्ट्राईकवरती आणला देखील जातोय. संघाची धावसंख्या आपल्याला 25 वरती जाऊन पोहोचवायला पाहायला मिळाली. तिसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आपल्याला बाकी असेल. चांगली सुरुवात आपल्याला TCC कुचुंबे या संघाची पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हलक्या हाताने ऑफसाईडच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे आता अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. शॉर्ट चेंडू इथे फेकला देखील जातोय. निर्धाव चेंडूची इथे सांगता घडताना पाहायला मिळाले. नक्कीच परेश करून कुठेतरी प्रणितला कानमंत्र दिला देखील जातोय. त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा देखील लागेल. निर्धाव चेंडूची आपल्याला सांगता घडताना पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी आपल्याला गोरखच्या माध्यमातून पाहायला मिळते. केवळ
9 धावा इथे खर्च केल्या देखील जाते. पुन्हा एकदा गोरख तयार. आखूड टप्प्यावरती पुन्हा एकदा गोलंदाजी केली जाते. पंचांचा इशारा सुरू आमच्या म्हणत होता वाईड चेंडूचा. वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जात आहेत. याच एका धावेने संघाची धावसंख्या 27 धावा पाहायला मिळाल्या. डॉट होता ना, डॉट होता रे कुठला म्हणजे आधीचा ना, डॉट होता आता तर वाईट साहेब. पहिला वाईड आहे, तू डॉट लिहिला बरोबर. 27 पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळेल. यष्टिरक्षकाकडून चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळेल. झेल टिपताना आपल्याला यष्टिरक्षक पाहायला मिळतोय. षटका क्रमांक 1 पहिला गडी पहिला बोरा इथे गारद केला देखील जातोय. नक्कीच आपण क्रीडांगणाच्या दिशेने आपलं नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दादूला दाखल केला देखील जातोय. चांगली फलंदाजी करण्यात आपल्याला परेश माहीर असताना पाहायला मिळतोय. वैयक्तिक 9 चेंडूंवर 19 धावा येते परेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. गोरख पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग होती यार. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 5वा चेंडू असेल इथे मात्र पुन्हा एकदा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळाले. तिसऱ्या षटकाचा खेळ ते संपतोय. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये 27 पाहायला मिळाली. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला देखील जातो. स्ट्रायकिंग गेटवरती एक हाय रेटर फलंदाज म्हणून ज्याला ओळखला जातो या पंचवर्षीमध्ये आपल्याला परेश पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र स्लोवर गतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील होता. परेशला इथे जखडून ठेवलं देखील जात आहे. बॅट आणि बॉलचा इथे संपर्क होत नाहीये. एक धाव ते कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 28 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. थोडासा फसवा चेंडू आपल्याला नक्कीच पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी करण्यात माहीर असलेला गोलंदाज आपल्याला सचिन पाहायला मिळतोय. चौथ्या षटकातील अजूनही 5 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला दादू पाहायला मिळेल. बॅट टुकून नक्की सचिन याच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जात आहे. पुन्हा पुढील चेंडू ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. बॅटशी हलकीशी कडा घेतो. एक धाव ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरती ते समाधान मानावं देखील लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला सचिनच्या माध्यमातून करताना पाहायला मिळते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क करून सचिन तयार. पंचाच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग गेटवरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. वैयक्तिक 10 चेंडू आणि 20 धावांवरती फलंदाजी करताना परेशच्या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. पुढील चेंडू असेल एक गोलंदाज तयार. इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू समोरच्या दिशेने इथे हेलिकॉप्टर शॉट खेळला देखील जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षकाकडून पाहायला मिळालंय. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 30 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. चौथ्या षटकातील अजूनही 3 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मोठी फटके येणं इथे नक्कीच गरजेचं असेल. प्रथम फलंदाजी करताना आपल्याला धावांचा डोंगर उभा करावा लागेल. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली होती. थोडीशी चूक आपल्याला क्षेत्र सोडून पाहायला मिळाली. चेंडूला ट्रायल केला जातो. बॉर्डर लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. सचिनवरती कुठेतरी ते प्रहार केला देखील जातोय. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक चूक करताना पाहायला मिळालाय. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती झेलबादची संधी इथे निर्माण देखील झाली होती.
टोटली चेंडूवरती 2 धावा घेतल्या देखील जाते. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 36 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती इथे गोलबाची संधी निर्माण झाली होती. त्या क्षेत्ररक्षणावर आपल्याला मोठी चूक घडताना पाहायला मिळाली. दादू याला मोठं जीवदान दिलं देखील जात आहे. चौथ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती दादूच्या नाव स्ट्राईक एंडवरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. चेंडू असेल आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबाची संधी इथे झेल टिपली देखील जाते. दुसरा गाडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 6 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा परेशचा नक्कीच प्रयत्न असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनायकला दाखल केला देखील जातोय. गोलंदाजीचा भार सचिन वरती सोपवला देखील जाईल. नक्कीच सचिन वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोठडी पडला आणि सुनीलकडून शेवटचा निर्णायक 6 चेंडू घेऊन आपल्याला सचिन पाहायला मिळतो. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनायकला दाखल केलं जातं. स्ट्रायकिंग एंडवरती परेश स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला विनायक पाहायला मिळेल. शेवटच्या निर्णायक 6 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिलाच चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. क्षेत्ररक्षण थोडीशी आपल्याला चूक करताना पाहायला मिळाले. नक्कीच मोठं योगदान आपल्याला इथे विनायकला देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. शेवटच्या निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 36 धावसंख्येवरती 2 गडी इथे गारद केले देखील जातात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावचा प्रयत्न नक्कीच असेल, परंतु एका धावीवरती तिचं समाधान मानावं देखील लागेल. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत देतोय. 9 चेंडूचा 9+1 टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 38 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. नक्कीच हा चेंडू फ्रीचा असेल. एक मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण दिला देखील जात नाही. परेश पाहायला मिळतो. परेश वैयक्तिक 13 चेंडूवरती 22 धावांची फलंदाजी करताना पाहायला मिळालाय. शेवटचे षटक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या जुने 5 चेंडू. नवीन गोलंदाज तयार. इथे मात्र आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत. वाईट चेंडूचा अतिरिक्त धावेवर आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना जय पाहायला मिळालाय. संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या 39 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. वारंवार समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जात आहेत. तिथे मात्र बॅटची हलकीशी काढा की चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 40 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा नक्कीच विनायकचा प्रयत्न असेल. पुन्हा एकदा सचिन जयेश गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू असेल. पुन्हा एकदा आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची इथे सांगता करताना पाहायला मिळाली. चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातो. आपल्या संघासाठी कमबॅक करताना आज जयेश पाहायला मिळालाय. शेवटच्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आकुटप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने फटका खेळला देखील जातो. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 41 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आता एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळतोय. निर्णायक शेवटच्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार येणं गरजेचं असेल. धावांचा डोंगर इथे उभा करावा लागेल.
पुन्हा एकदा जयेश गोलंदाजी मार्ग करते यार, पुन्हा एकदा कुठपर्यंत गोलंदाजी केली जाते ऑप्शनच्या दिशेने, मोठा फटका खेळला देखील जातोय, चांगला फटका आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय, चेंडूला पाठवला नक्कीच जातोय, क्षेत्ररक्षक तैनात आहे ते चांगले क्षेत्ररक्षक आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाले. टोटली चेंडूवरती 2 धावा, या 2 धावांनी संघाची धावसंख्या 43 धावसंख्येवरती पोहोचली आहे. शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आत बाकी आहे. पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला देखील जातोय, चांगला फटका आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय, चेंडूला पाठवला जाईल बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांचा आणि या 6 धावांनी संघाची धावसंख्या 49 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या सत्राचा इथे खेळ समाप्त होताना पाहायला मिळाला 49
खेळवरती आपल्याला जयेश पाहायला मिळतोय. गोलंदाजीचा भार निखिलच्या वरती सोपवला जातो. वैयक्तिक गोलंदाजी पहिला आणि सिंधुदुर्ग केलं पोलीस षटक घेऊन येताना आपल्याला नक्कीच वैयक्तिक गोलंदाजी पहिल्या संघाकडून देखील पोलीस षटक आपल्याला निखिलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. पंचांच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करेल. 50 धावांचा पाठलाग करत आपल्याला सह्याद्री बॉयचा संघ क्रीडांगणाच्या पुढे दाखल होताना पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग हेडवरती विशाल तर नॉन स्ट्राईक हेडवरती आपल्याला जेम्स लाड पाहायला मिळते. गोलंदाजी बाहेर निखिलच्या वरती सोपवलं जातं. पहिल्याचा चेंडू असेल निखिल याचा पंचाच्या डाव्या हातात गोल येते मात्र आकुंटापर्यंत गोलंदाजी केली जाते. प्रेक्षकाच्या दिशेने बोटा फटका येते. एक वेळा देखील जाईल. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला आज क्षेत्ररक्षण पाहायला नक्कीच मिळतं. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. या 2 धावाने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जातं. धावांचं इथे श्रीगणेश होताना पाहायला मिळालाय. एकेरी आणि घेऊरवरती जास्त इथे विश्वास ठेवताना आपल्याला विशाल पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती लक्ष्य चेंडूमध्ये भूमी प्रहार केला होता. आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षाकडे यायचं. हा सामना चालू असताना आपल्या गावातील उपसरपंच मॅडम सभागृती सुरभी यादव मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्यासमोर आपल्या शिवसेनेचे उपसंघटक विभागाचे आदरणीय आमचे मित्र समीर दादा जाधव यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. या दोघांचंही आजच्या या आयोजकांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती करतो आपल्या सदस्य आपण जाधव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा. धन्यवाद. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी
आपल्या गावाला नेहमीच एका वेगळ्या वळणावरती नेण्यासाठी, एका उंच शिखरावरती नेण्यासाठी ज्यांचा कायमस्वरूपी हातभार असतो ते आदरणीय समीर बाबा जाधव यांच्याकडून या संपूर्ण मोठ्या कार्यक्रमासाठी बिग बॅश स्पर्धा 2025 या क्रिकेटच्या प्रीमियर लीग साठी 1,001 रुपयाचं रोख रकमेचं देणगी त्यांनी सुपूर्द केलेली आहे. आयोजकांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. समोर देखील सुरुवात होते. नवीन गोलंदाज आर्यन याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या संघाकडून दुसरे षटक आपल्याला घेऊन आर्यन पाहायला मिळेल. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 12 वरती जाऊन पोहोचली. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. ऑफसाईडच्या दिशेने बोटा फटका इथे खेळला देखील जातोय. एका धावेवरती जिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 13 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती एक हायडेटर गोलंदाज आपल्याला विशाल पाहायला मिळतोय. वैयक्तिक 5 चेंडू आणि 11 धावांवरती फलंदाजी करताना विशाल या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार होताना पाहायला मिळतोय. 65 डावा अर्थात राईट ऑफ ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. दुसरे षटक प्रगतीपथावर असताना येणारा पुढील चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र बॅटची हलकीशी गाडा घेत यष्टरक्षण चांगलं झालं. इथे मात्र झेलबादचा शिकार होताना आपल्याला विशाल पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 1 आपल्याला 13 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळतोय. आतमध्ये गुरुनाथ याला दाखल केला देखील जातो. एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाला. पुढील चेंडू इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटावला देखील जातोय. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 14 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजून 21 चेंडूवरती 36 धावांची गरज असताना सह्याद्री बॉक्स संघाला आपल्याला पाहायला मिळेल. 21 चेंडू आणि 36 धावा. स्ट्रायकिंग गेट वरती गुरुनाथ नॉस्ट्राईक गेट वरती आपल्याला जोश पाहायला मिळतोय. दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 45 डावा. आता पुन्हा एकदा गोलंदाजीला आर्यन सुरुवात करतोय. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. क्रिकेट मधील ब्रह्मास्त्र इथे वापरला जातोय. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. शेवटी धाव ते कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती तिथे समाधान मानावे देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 15 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा आर्यन या सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न फलंदाजाचा नक्कीच पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जात आहेत. अवांतर धाव नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचली. तिकडे नको बघू, ओबीएस मध्येच बघ. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन यार पुढील चेंडू असेल. इथे मात्र पुन्हा एकदा गचाळ गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. लाईन आणि लाईन त्याची बेकर आपल्याला आर्यनची पाहायला मिळते. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. वाईड चेंडूचा वारंवार समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात धावा दिल्या देखील जातात. त्या अतिरिक्त धावा रोखाव्या नक्कीच लागतील. आर्यनला इथे आपल्या संघासाठी कमबॅक करावं लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला पहिल्या 2 चेंडूवरती करताना आर्यन पाहायला मिळाला होता. सेटिंग्स मध्ये जा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन यार 5च्या डाव्या हातावर पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतो. शकी गेटवर जयेश पाहायला मिळाला. इथे मात्र अप्रतिम टप्पा इथे पुन्हा एकदा मेंटेन केला देखील जातो. आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. गुरबाव चेंडूची इथे संख्या घडताना पाहायला मिळाली. अजूनही दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग गेटवरती जयेश पाहायला मिळतो. बॅट ठोकून आव्हान केलं देखील जात आहे. इथे मात्र पुन्हा एकदा लाईन आणि लाईन बिकरली जाते. अवांतर धाव दिली देखील जाते. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जात आहेत. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतो. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक 23 वापरून मंच गोलंदाजाला दंडवत करताना पाहायला मिळाले. 19 चेंडूवरती अजूनही 32 धावांची गरज असेल. एकदा पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका खेळला देखील जातोय. झेलबादची संधी आहे. फॉलो थ्रो मध्ये आपल्याला इथे झेल घेताना पाहायला आर्यन पाहायला मिळतोय. बघ आता होते का मला सांग.
संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यात आपल्याला 18 पाहायला मिळाल्या. अजून 18 चेंडूवरती 32 धावांची गरज असेल सह्याद्री बॉयजच्या संघाला हा सामना जिंकण्यासाठी. नितीन वरती आता पुन्हा एकदा विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि सगळ्याकडून तिसरे षटक घेऊन आपल्याला नितीन पाहायला मिळेल. 18 चेंडूवरती अजून 32 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातो. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक इथे सीमारेषेवर तैनात केले देखील जात आहेत. स्ट्रायकिंग एंडवरती गुरुनाथ स्ट्राईक एंडवरती आपल्याला आज सचिन नवीन फलंदाज पाहायला मिळेल. चला सबला स्पीड अप घ्या. गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या हातावर गोलंदाजीला सुरुवात करेल. राईट नंबर द विकेट आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिलाच चेंडू इथे मात्र अवांतर धावेत आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना नितीन पाहायला मिळालाय. याच एका धावेने संघाची धावसंख्या 19 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. अतिरिक्त धावा देखील समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. नितीनकडून कमबॅक करणं गरजेचं असेल. स्ट्रायकिंग एंडवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नितीन गोलंदाजी मार्क करते. पहिलाच चेंडू असेल तिसऱ्या षटकातील. इथे मात्र हलक्या तऱ्हे ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. गचाल क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला नक्कीच मिळतं. त्याचमुळे एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. त्याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही 17 चेंडूवरती 29 धावांची गरज असेल असं सह्याद्री बॉयजच्या संघाला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क करून नितीन तयार. पंचाच्या डाव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. तिसऱ्या षटकातील 5 चेंडूचे गोल मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. ते मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी ते निर्माण झाली आहे. नो स्लाइड मध्ये चेंडू आपल्याला ट्रॅव्हल होताना पाहायला मिळालाय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 23 धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. अजूनही 16 चेंडू आणि 27 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क करून नितीन तयार. आपल्या संघासाठी कमबॅक करणं गरजेचं असेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे जरूर लागतील. तिसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचं खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नितीन तयार. आखूट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. इथे मात्र पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा समोरच्या संघाला वारंवार अतिरिक्त धावा या दिल्या देखील जात आहेत. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 24 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी करावी लागेल. चांगला टप्पा इथे मेंटेन करावा लागेल. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी उडवणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा नितीन तयार. गोलंदाजी बाहेर करून पुढील चेंडू असेल. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. लेक्सच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. एका धावेवरती गुरुनाथला इथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 25 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. 3 षटकातील अजूनही तिसऱ्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नितीन कडून 3 चेंडूवरती 7 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या हातावर गोलंदाजीला सुरुवात करतो. संघाची धावसंख्या रोखली जाते 25 धावसंख्येवरती. इथे मात्र धावबाद होण्याची संधी निर्माण झाली. धावबाद होताना आपल्याला गुरुनाथ पाहायला मिळते. झटका क्रमांक 3 आपल्याला सह्याद्री बॉयजच्या संघाला लागताना पाहायला मिळाला. चांगले यष्टीरक्षण आपल्याला परीक्षा माध्यमातून पाहायला मिळालं. पंचवीस धावसंख्येवरती तिसरा झटका लागताना गोलंदाजाच्या रूपात पाहायला मिळाला. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये गोरखला दाखल केला देखील जातोय. 14 चेंडूंवरती अजूनही 25 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयजच्या संघाला. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुन्हा एकदा गोलंदाज नितीन गोलंदाजी मार्क तयार होताना पाहायला मिळेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये गोरखला दाखल केला देखील जातोय. बॅट टोकन आव्हान केलं जातं नितीनच्या गोलंदाजीचं.
पुढील चेंडू असेल तिसऱ्या षटकातील आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला जातो. ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला देखील जातो. एका धावेचं रूपांतरित दुसऱ्या धावेमध्ये नक्कीच करायचं देखील होतं. थोडंसं कॉलिंग आपल्याला चुकताना पाहायला मिळालं. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 26 धावसंख्येवरती पोहोचताना पाहायला मिळते. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला आता नवीन फलंदाज सचिन पाहायला मिळतोय. अंतिम चेंडू तिसऱ्या षटकातील इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला देखील होता. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 26 पाहायला मिळाली. आर्यनवरती पुन्हा एकदा विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोड्यातील दुसरा आणि संघ कोडीचा चौथा षटक घेऊन आपल्याला आर्यन पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. आर्यनकडून आपल्याला पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये 5 धावा खर्च करत 2 गडी इथे आर्यनच्या माध्यमातून गारद केले देखील होते. पुन्हा एकदा आर्यन गोलंदाजी मार करतोय. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला सचिन पाहायला मिळतोय. दुसरा चेंडू असेल चौथ्या षटकातील फुलटॉसचा चेंडू होता. लेक्सच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावेचं रूपांतर ते दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जात आहे. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या दिशेने दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळते. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 29 धावसंख्येवरती. येणाऱ्या अजूनही 10 चेंडूवरती 21 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयच्या संघाला 10 चेंडू आणि 21 धावा. आर्यन आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पंचाच्या डाव्यातून गोलंदाजीला सुरुवात करतोय. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली. चौथ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली गोलंदाजी आर्यनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. पुढील चेंडू असेल इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली होती. लेक्सच्या दिशेने मोठा फटका जर खेळला देखील जातोय. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जात आहे. 2 धावांवरतीच नक्की समाधान मानावं देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 31 वरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळाली. चौथ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. येणाऱ्या 8 चेंडूंवरती अजून 19 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला सचिन पाहायला मिळतो. वैयक्तिक 4 चेंडूंवरती 4 धावांची खेळी करताना या सामन्यामध्ये सचिन पाहायला मिळतोय. तर गोरख आपल्याला पाहायला मिळतो. नॉन स्ट्राईक एंडवरती 2 चेंडूंवरती 2 धावांची खेळी करतोय तो. पुन्हा एकदा इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातोय. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 33 वरती जाऊन पोहोचते. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये येणाऱ्या अजूनही 7 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. सामन्यामध्ये आपल्याला रंगत घडताना पाहायला मिळते. आर्यनकडून चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. अंतिम चेंडू असेल चौथ्या षटकातील. इथे मात्र निर्धाव चेंडू इथे फेकला देखील जात आहे. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी आर्यन करताना पाहायला मिळालाय. 2 षटकामध्ये 12 धावा खर्च करत 2 गडी इथे गारद केले देखील जात आहेत. आता मात्र 6 चेंडूवरती 17 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयच्या संघाला कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचे असेल. 6 चेंडू आणि 17 धावांची गरज. संघाची धावसंख्या 4 षटकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 33 धावा पाहायला मिळतात.
नक्कीच विनायक याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिलं आणि सगळं शेवटचे निर्णायक 6 चेंडू घेऊन आपल्याला विनायक पाहायला मिळालाय. विनायक वरती विश्वास दाखवला जातोय. 6 चेंडूवरती 17 धावा इथे डिफेंड करणं गरजेचं असेल TCC कुचुंबे या संघाकडून. नक्कीच विनायक पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होते. या शेवटचे निर्णय 6 चेंडू घेऊन विनायकला आपण पाहतो. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करते. पहिला चेंडू गोरख याच्यासाठी मोठा फटका लेगच्या दिशेने येते. खेळा जरूर जातोय. झेलबाची संधी निर्माण झाली आहे, परंतु इथे गोचारचे दक्षिण पाहायला मिळालंय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. पहिला अप्रतिम टप्पा इथे विनायकच्या माध्यमातून मेंटेन केला देखील जातोय. क्रिकेटमध्ये इथे ब्रह्मास्त्र वापरलं जातंय. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. एकदा गोलंदाज तयार होईल. 3 चेंडूवरती 8 धावांची गरज आहे. थोडंसं एक्स्ट्रा चेंडू आपल्याला आज चूक घडताना पाहायला मिळाली. त्या चुकीच्या गाडामुळे ते एक डिक्लेअर स्वरूपात आपल्याला आज धाव देताना समोरच्या संघाला पाहायला मिळालाय. 3 चेंडूवरती आता 8 धावांची गरज आहे. नक्कीच दबाव गोलंदाजावरती असेल तितकाच दबाव आपल्याला ते गोरखवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा विनायक तयार. पंचांच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा ब्लॉकमध्ये टाकला. चेंडू होता समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावीचे रूपांतर इथे दुसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही गोलंदाज पाहायला मिळाले. आता मात्र 2 चेंडूवरती 6 धावांची गरज आहे. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयच्या संघाला. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या बदल्यामध्ये 44 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. येणारे पुढील 2 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षक नक्की षटकार रोखण्यासाठी ते तैनात केले देखील जात आहेत. गोलंदाजी मार्क होऊन आपल्याला विनायक पाहायला मिळतो. विनायक कुठेतरी षटक आपल्याला महागड ठरताना पाहायला मिळाले. 4 चेंडूवरती 11 धावा विनायकच्या माध्यमातून खर्च केल्या देखील जात आहेत. 2 चेंडू आणि 6 धावांची गरज. ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी ती कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळाले आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 46 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. येणाऱ्या आता एका चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला गोरख पाहायला मिळतं. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला सचिन पाहायला मिळतंय. 1 चेंडू आणि 4 धावांची गरज. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 46 वरती जाऊन पोहोचले. 50 धावांचा नक्कीच पाठलाग करायचा आहे. एका चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. चौकार रोखण्यासाठी आता क्षेत्ररक्षक इकडे तैनात केले देखील जात आहेत. क्षेत्ररक्षक मध्ये वारंवार बदल केला देखील जाईल. तर साधा हा बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर इथे खेळवण्यात देखील येईल.
दबाव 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 असेल गोलंदाजावरती, तितकाच दबाव आपल्याला फलंदाजावरती पाहायला मिळेल. एका चेंडूवरती 4 धावांची गरज. इथे मात्र मोठा फटका ऑफसाईडच्या दिशेने हे खेळला देखील जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली देखील झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धावबाची संधी इथे निर्माण देखील झाली. इथे मात्र हा सामना टीसीसी कुचांबे हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. 3 धावांनी इथे विजय संपादन करताना सिगुल साहेब यांच्या हस्ते आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब आपल्याला परेश टाकळे यांना सुपूर्द करण्यात येतोय. चांगली फलंदाजी आपल्या संघासाठी करताना परेश पाहायला मिळाले. 15 चेंडूवरती नाबाद 30 धावांची खेळी आपल्या संघासाठी करताना परेश पाहायला मिळाले. साऊथ स्पोर्ट्स मध्ये आपलं क्षेत्ररक्षण लवकरात लवकर सजवून घ्यायचं.
आपल्याला येणाऱ्या 25 मिनिटांमध्ये 4-5 षटकं इथे कम्प्लीट करायची आहेत. प्रथम मानवीचा पौल भरोगड पॅन्थर्सच्या संघाने जिंकला आणि फलंदाजी करण्याचा त्वरित निर्णय घेतला आणि आमंत्रित केला सावी स्पोर्ट्सच्या संघाला क्षेत्ररक्षणासाठी. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत जर का आले नाहीत तर आपण सामन्याला सुरुवात करणार नाहीत. सावी स्पोर्ट्स आणि भैरवगड पॅन्थर्स दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्यात. सावी स्पोर्ट्स आणि भैरवगड पॅन्थर्स तुमचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आले नाहीत तर आम्ही सामन्याला सुरुवात करणार नाहीये. भैरवगड पॅन्थर्स असा हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. ही चौथी चालू आहे. या क्रीडांगणावर चौथा सामना चालू होतोय. भैरवगड पॅन्थर्स आणि सावी स्पोर्ट्स दोन्ही संघाचा राखीव खेळाडू अतिरिक्त खेळाडू आपल्याला विनंती असेल जो खेळाडू सर्वांना परिचित असेल सर्व खेळाडूंना अशा खेळाडूला विनंती असेल की आपण ताबडतोब समालोचन कक्षामध्ये संपर्क करायचा. पहिला चेंडू टाकण्याआधी दोन्ही संघाचे राखीव खेळाडू कृपया आपण समालोचन कक्षाकडे यायचंय. यांचं आलं सावी स्पोर्ट्स भैरवगड पॅन्थर्सचं मला वाटतं खेळाडू आमच्या इथे उपलब्ध झालेलं आहे. भैरवगडचं आहे ना. हा ओपनिंग प्लेअर आपण मैदानात येताना पाहतोय नितेश शिर्के. एक धुवाधार फलंदाजीसाठी प्रसिद्ध असणारा मशहूर असणारा असा हा जबरदस्त फलंदाज आहे आणि त्याला साथ करणारे आज महत्वपूर्ण अशी नॉन स्ट्रायकरचं कोण तो ओमकार खेर. दोन्ही जबरदस्त खेळाडू आहेत. नितेश शिर्के बॉलर आणि गोलंदाज कोण असणार आहे आता बॉलर नाही मिथून. इथून तिथून पण निश्चितच मिथून मात्र उत्तम गोलंदाजी करणार आहे कारण ज्याचा रनअप खूप मोठा आहे आणि ज्या रनअपवरती आपल्या चेंडूवरती नियंत्रित करूच या ठिकाणी सुरुवातीपासूनच धावांवरती अंकुश मिळवतो का पाहायचं. पण धुवाधार फलंदाजीसाठी प्रसिद्ध असणारा नितेश मात्र हिटमॅन ज्याला संबोधलं जातं अतिशय सुपर डुपर फटकेबाजी जो करतो तो नितेश मात्र कशा प्रकारे सामना करतो पहिल्या चेंडूचा आपण पाहायचं. ओमकार कुठे आहे. नितेश आहे. नाही नितेश आहे. राईटसाठी येतो या ठिकाणी नितेश शिर्के. पहिला चेंडू तडकावतोय बाह्य डिक्लेअर क्षेत्रामध्ये चेंडू या ठिकाणी जातोय. मला वाटतं पंचांची खून येते. एक धाव तो पूर्ण होतीये. अतिशय अप्रतिम असा सामना भैरवगड पॅन्थर्स वर्सेस सावी स्पोर्ट्स असा हा सामना मैदानात चालू होतोय. आपण पाहतो भैरवगड पॅन्थर्स कडून नितेश शिर्के आणि ओमकार खैर ही जोडी मैदानात दाखल होताना सलामीची जोडी म्हणून अतिशय तडाखेबाज फलंदाजी करते ही जोडी मित्रांनो आणि यांना रोखण्यासाठी सज्ज होतोय तो मिथून कदम. आयकॉन प्लेअर म्हणून नितेशची वर्णी या संघामध्ये लागलेली आहे. अर्थात नितेश एक जबरदस्त उत्कृष्ट ऑलराऊंडर खेळाडू आहे. हो हा चेंडू मात्र काहीच समजत नाहीये नितेशला. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये पण एक निर्धाव चेंडू जो परफेक्ट फेकला गेला तो मिथूनच्या माध्यमातून आणि या वेळेला मात्र एक निर्धाव चेंडू. एक धाव 0 गड्याच्या बदल्यात. अर्थात एक चांगली दमदार सुरुवात करायची आहे या ठिकाणी भैरवगड पॅन्थर्स या संघाला. सलामीवीर दोन्ही तडाखेबाज फलंदाज पुन्हा एकदा मिथून स्वतःच्या बॉलिंग मार्क करून तडकवायचा चेंडू. कीपर जबरदस्त चाणक्य आहे चपळ आहे ज्याची चपळता दिसून येते. रक्षक स्वतः या ठिकाणी चेंडूला सफाईपूर्वक अडवतोय. पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये हा चेंडू सफाईपूर्वक दिला जातोय आणि मित्रांनो या ठिकाणी परिस्थिती मात्र खूप जखडून ठेवलेलं आहे बांधून ठेवलेलं आहे कारण 3 चेंडू फेकले गेले तरी सुद्धा एक धाव आणि ते सुद्धा नितेश सारख्या महान उत्कृष्ट अशा अष्टपैलू अशा फलंदाजाला. आता मात्र मिथून
उत्कृष्ट फटका मारायचा, स्ट्रेट ड्राइव्ह मारलेला आहे, पण यावर एक धाव तर नितेश घेतो, दुसरी धाव नाट्यमय नित्य पूर्ण करतो का पाहायचा, हीच एक मैदानाची खासियत आहे. आणि नितेश आणि ओमकारच्या जोडीमधला हाच तो मोठा ताळमेळ आहे. 2 धावा अगदी सफाईपूर्वक जमा केल्या जात आहेत. धाव संख्या होतीये ती 3, बिनबाद 3. आता मात्र मिथून वैयक्तिक कोट्यामधील पहिलं आणि संघासाठी सुद्धा पहिलं षटक फेकण्यासाठी सज्ज आहे. पुढील चेंडू, या चेंडूवरती जोरदार फटका मारायचा आहे. 22 स्वरूपाची ही धाव मला वाटते या ठिकाणी एक धाव मिळणार आहे. आणि एका धावेनिशी पुन्हा एकदा संघाची धाव संख्या होते 4, बिनबाद 4. बॅटकट आहे. एक धाव मात्र या ठिकाणी निश्चितच मिळते. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय बिनबाद 4. भैरवगड पॅन्थर्स कडून पुन्हा एकदा नितेश. पुढील चेंडू, अतिशय जबरदस्त फटका मारायचा. एवढा स्टेट मारला सोबत नाही आपण पाहतो या ठिकाणी निश्चितच उत्तुंग असा फटका जातोय बाउंड्री लाईनच्या पार. आरपारच्या लढाईमधून पहिलं षटक समाप्त होत असताना धुवाधार फलंदाजी आयकॉन प्लेअर मात्र आपलं निश्चितच प्रदर्शन धुवाधार करतोय. धाव संख्या पोचवतोय तो या ठिकाणी नितेश या बॅट मधून निघालेला सणसणीत षटकारांविषयी धाव संख्या होते ती 10. दाखवून दिले आगामी षटकामध्ये निश्चितच मी प्रहार करणार, घाणाघाती प्रहार करून धावा वसूल करणार, कुठल्या जाणार. आणि तशी सुरुवात मात्र नितेशने करून दाखवलेली आहे. सलामीची जोडी, तडाखेबाज जोडी, विस्फोटक खेळी करणारा नितेश मात्र या ठिकाणी. आणि आता मात्र सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो ओमकार खैरे. गोलंदाज मधील पहिलं षटक मला वाटतं या ठिकाणी सावी स्पोर्ट्स करून फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. अमित दुसरं षटक घेऊन येणार आहे. पाहिलं पण मित्रांनो या ठिकाणी मिथूननं पहिलं षटक अतिशय नियंत्रण फेकलं होतं, नियंत्रणामध्ये पण लाईन लेन थोडीशी बिघडली. आणि आता मात्र मिथून या वेळेला उत्तुंग फटकाय, थोडंसं क्षेत्ररक्षण कचाळ होत आहे, पण याच्यावर 2 धावा घ्यायला हरकत नाहीये. तिसरी धाव सुद्धा सफाईपूर्वक गोळा करतात का पाहायचंय. या 2 गड्यांमधला ताळमेळ किती सुरेख आहे आपल्याला दिसून येतोय. आणि सहज तिसरी धाव पूर्ण केली होती. म्हणून म्हणतो भैरवगड पॅन्थर्स अतिशय जबरदस्त संघ आहे, ज्याची ओपनिंग पेअरची अर्थात ही सलामीची जोडी इतकी धुवाधार फलंदाजी करते. 13 बिनबाद 13 दुसरं षटक चालू असताना आता मात्र थोडंसं दबाव असणार आहे अमित वरती. पण या दबावाला जुगारून निश्चितच उत्तुंग फटकेबाजी नितेशनं जाता जाता दाखवून दिलं होतं की मिथुनला स्ट्रेट मारलेला जो फटका होता ज्याच्यावरती सहज उत्तुंग षटकार. आम्ही तशाच प्रकारचा चालवलेला चेंडू आहे. चेंडू सीमावर चालत या चेंडूला आपण म्हणतो फलंदाजीनं महारते. आजचं हे कुठल्याचं ऐतिहासिक मैदान. सलग जर 3 षटकारांची आतषबाजी जर नितेशनं अथवा कोणत्याही प्लेअरनं केली तर मला वाटतं दीपकजी काणेकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. लंच ब्रेक नंतर आपण मला वाटतं अतिशय हास्य विनोदामध्ये यांची कॉमेंट्री ऐकतो तर नितेश दादांना या ठिकाणी मला वाटतं मोहिते दादांना आपण संधी देणार आहे. आणि तशी संधी देणं गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला आपल्याला शिथिलता येते, मैदानात शांतता येते, त्यावेळेला नितेश सारखा चेहरा आपण कॉमेंट्रीसाठी आणणं गरजेचं असतं. पुन्हा एकदा नितेशच्या फटकेबाजी, या मैदानाचा सराव कसूल आहे आणि याचाच फायदा मिळतोय नितेश शिर्के याला. काय ती फटकेबाजी, पुन्हा एकदा जबरदस्त सणसणीत लगावलेला टोला आणि तितकाच आकर्षक पारीला वळण देतोय, आकार देतोय तो नितेश शिर्के. नरेंद्र शिर्के यांचा सुपुत्र आहे. मित्रांनो मी पाहिलेलं आहे कबड्डीमध्ये सुद्धा हा आयकॉन प्लेअर म्हणून आहे. आणि या आयकॉन प्लेअरनं सध्या मला वाटतं काल जे सिलेक्शन झालं त्यामध्ये मला वाटतं कोणत्या संघाकडे मला निश्चित आठवत नाही, पण प्लेअर एवढा जबरदस्त आहे. म्हणून म्हणतो कबड्डी असू द्या, क्रिकेट असू द्या, जिथं ज्याची हवा तो नितेश शिर्के अप्रतिम खेळाचं प्रदर्शन सादरीकरण करतोय. भैरवगड पॅन्थर्सला खरंच उभारी देण्याचं काम करतोय, कारण दुसरं षटक पहिलं षटक फेकल्यानंतर दुसऱ्या षटकातील 3 चेंडू फेकून झाले. 25 धावा धावपलकावर मनसुबा दिसतोय. निश्चितच या ठिकाणी निश्चय केलेला आहे धावांचा डोंगर उभारायचा. आता मात्र आपला पुढील चेंडू, हो पुन्हा एकदा चेंडू तडकावतोय, झेल तर सुटला जातोय. बघूया चेंडू सीमापर जातो का, चेंडूला संधी आहे या ठिकाणी मला वाटतं. हो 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 चेंडू मात्र सीमापर जातोय. शुभमचा मामा
कोणासाठी शिर्केसाठी. शुभम शिर्केचा मामा अनिल शिंदे यांच्याकडून नितेश शिर्केच्या या धुवाधार खेळीसाठी 50 रुपयाचं बहारदार बक्षीस आले. धन्यवाद नितेश. आपण सामना संपता क्षणी हे बक्षीस घेऊन जायचं. अनिल शिंदे यांचं बक्षीस आहे. स्वाभाविक आहे, आपण पाहतो दुसरं षटक या ठिकाणी फेकतोय तो अमित, पण अमितच्या प्रत्येक चेंडूवर प्रहार करतो तो नितेश शिर्के. काय तो फटका, पुन्हा एकदा जबरदस्त फटकेबाजी. या फटक्यामधून सुद्धा लिहिलं होतं की सहज चेंडू सीमापार जाणार. नितेश मात्र आपला इरादा स्पष्ट करतोय, धाव संख्या पोहोचवतोय. तो दुसरं षटक चालू असताना 35. मित्रांनो, वैयक्तिक गोष्टीवर जर बोलायचं झालं तर नितेश शिर्केनं 10 चेंडूमध्ये 35 धावा कुठले आहेत. चौफेर फटकेबाजी करताना आकर्षक पारीला एक वेगळी धार देताना. हो हो हो, पुन्हा एकदा या वेळेला मात्र थोडंसं अपील केलं होतं, पण अपील फेटाळून लावले. दुसरं षटक संपल्याची खूण आदरणीय पंच पॅनलकडून आमच्यापर्यंत पोहोचवली जाते. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 35. 17 धावापेक्षा जास्त सरासरी राखण्यात यश मिळतंय भैरवगड पॅन्थर्स या संघाला. आणि यामध्ये सीमाचा वाटा आहे तो नितेश शिर्के याचा. 11 चेंडूमध्ये 32 धावा. आणि त्याला साथ करणारा ओमकार मात्र नॉन स्ट्रायकरला मात्र 1 चेंडूवर 3 धावा करून आतापर्यंत स्थिर आहे. थोडंसं विचार मंथन केलं जाते, स्वाभाविक आहे, कारण सावी स्पोर्ट्स करून थोडंसं गोंधळ झालेला आहे. कारण या ठिकाणी कोणता गोलंदाज असा आणायचा की जो धावांवरती अंकुश मिळवू शकतो. कोणाकडून? कदम सरांकडून. कदम सरांकडून का? कोणाकडून? कदम सरांकडून. संघमालक आदरणीय सन्माननीय कदम सर ज्यांनी उत्कृष्ट नियोजनामध्ये आपला सीमाचा वाटा उचललाय, त्या कदम सरांकडून आमच्यापर्यंत अशी माहिती पुरते की नितेश आणि ओंकार या जोडीनं जर सलग 3 षटकार खेचले तर त्यांच्यासाठी दादा चौकार का षटकार? षटकार जर मारले तर या दोन्ही फलंदाजांसाठी 200 रुपयाचं बक्षीस जाहीर होते. आपल्या फलंदाजांना संधी, आपल्या फलंदाजांना भाव, आपल्या फलंदाजांची प्रशंसा करण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी कदम सरांकडून हा प्रयत्न असणार आहे. मला वाटतं बॉलर पुन्हा एकदा मिथून. पहिलं षटक मिथूननं कंट्रोल केलं होतं, चांगलं नियंत्रित फेकलं होतं, पण आता मात्र मिथून दुसरं षटक कशा प्रकारे फेकतो आपण पाहायचं. पण ज्याची पिटाई झाली, ज्याची धुलाई झाली तो मिथून. या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू, जे चेंडू नीटचा समजत नाहीये. ओमकार खैर याला वाईट चेंडू घोषित केलाय. 1 धाव मात्र निश्चित वाढणार आहे. भैरवगड पॅन्थर्स मात्र उभारी घेताना आपण पाहतो 37 धावा 9 लॉस. एकटा लढला, एकटा भिडला, कारण 11 चेंडूमध्ये 32 धावा करणारा नितेश मात्र स्ट्राईकवर आहे. मिथून पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू, या ठिकाणी तत्वलेला चेंडू आहे. पाहायचा चेंडू किती या चेंडूवरती धावा मिळतात. मात्र या दोन्ही गड्यामधला सुरेख ताळमेळच्या जोरावरती 2 धावा तो पूर्ण करतोय. आणि या 2 धावांची संघाची धावसंख्या वाढतीये ती 39. बिनबाद 39. विस्फोटक खेळीनं पारी सजवली जातीये. आपल्या या पारीला आकार दिला जातोय. शैलीदार अशा जबरदस्त विस्फोटक पारीमधून आकर्षक फटकेबाजी नोंदवतोय तो नितेश शिर्के. पुन्हा एकदा या वेळेला मात्र परिवर्तन करून टाकलेला चेंडू, वाईट चेंडू घोषित केला पंचांनी आणि 2 डिक्लेअर धावा. धावसंख्या होणार आहे ते या वेळेला 3-3. एक वाईट आणि 2 धावसंख्या होती ती 42. मित्रांनो, निश्चितच धावांचा डोंगर उभारला जाणार आहे, कारण भैरवगड पॅन्थर्सनं आतापर्यंत सावी स्पोर्ट्स या संघाला स्थिर होऊ दिलेलं नाहीये. किती बॉल झाले बघा, 1च चेंडू झाले. सावी स्पोर्ट्स कडून येणाऱ्या प्रत्येक गोलंदाजाची धुलाई केली जाते, कारण लांबलचक षटक फेकलं जाते. समोर मात्र दबाव आहे नितेशच्या रूपानं. नितेश फटका मारायचा आहे पुन्हा एकदा. आकर्षक फटकेबाजी क्षण आपल्याला दिसून येत आहे. 1 धाव पूर्ण करतोय. दुसरी धाव सुद्धा नितेश आणि ओमकारला घ्यायची आहे. आणखी 2 धावा सुद्धा पूर्ण केल्या जात आहेत. या जोडीनं या 2 धावा पूर्ण केल्या. आणि मित्रांनो, दुसरं षटक संपल्यानंतर तिसरं षटक चालू असताना आपण पाहतो या ठिकाणी धावसंख्या होतीये ती बिनबाद 44. नितेश शिर्के ज्याचं घरेलू मैदान आहे, ज्या मैदानावरती निश्चितच धावांचा डोंगर उभारण्यामध्ये
पुन्हा एकदा आकर्षक फटका, हवेमध्ये उचलला गेला चेंडू, झेल टिपला जातो का पाहायचा. आणि मित्रांनो आता मात्र खेळ समाप्ती होतीये. एक मोठा प्लेअर, एक मोठा खेळाडू, मोठा फलंदाज तंबूचा रस्ता करतोय. करायचं नाही. अतिशय हॅपी हॅपी बिस्किट म्हणजे तात्या शिर्केने यांनी बिस्किट दिलेलं आहे. ते एनर्जी वाढवणारे बिस्किट आहे. तात्या शिर्केचं कौतुक केलं जातंय आणि अमितचं सुद्धा कौतुक. आता मात्र या ठिकाणी नवीन फलंदाज येतोय. हे काय नवीन भैरवगड पॅन्थर्सचा नवीन फलंदाज, नाव द्या जरा प्लीज. नितेश मात्र जबरदस्त पारी खेळून डगआउट मध्ये लढतो. पण या ठिकाणी मात्र एक धाव निश्चित मिळते. धावसंख्या होती ती 45. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 45. काम तमाम केलं ते नितेश शिर्के यांना. आकर्षक पंचबाजी आपण याच्यामध्ये पाहिली. तिसरं षटक चालू असताना तिसऱ्या षटकातील मला वाटतं जवळजवळ 4 चेंडू फेकून झालेले आहेत आणि उर्वरित 2 चेंडू बाकी आहेत. 45 धावा धावफलकावर लावलेले आहेत आणि एक समाधानकारक जी धावसंख्या दिसते याला खरा आकार देण्याचं काम केलं ते नितेश शिर्के यानं. पुन्हा एकदा मिथून उत्तम फटका, चेंडू बॅटची कड घेतोय. बघूया झेल टिपला जाणार का, झेल सुटतोय. आणि या परिस्थितीमधून दोन्ही फलंदाज मात्र किती धावा पूर्ण करतात आपण पाहायचंय. 2 धावा तर निश्चितच घेणार आहेत. या 2 धावांची संघाची धावसंख्या होतीये 47. तिसरं षटक प्रगतीपथावर चालू असताना मित्रांनो अप्रतिम असा सामना. पुन्हा एकदा मिथून यानं अतिशय चांगला फटकावलेला, पण या वेळेला मात्र निश्चितच चांगला फटकवायचा होता तो महेश याला. एका धावेने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या होते 48. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर मैदानात सध्या जी जोडी आहे यामध्ये महेश 3 चेंडूमध्ये 4 धावा आणि ओमकार खैर आतापर्यंत ज्याला स्ट्राईक जास्त मिळाले नाही, केवळ एका चेंडूमध्ये 3 धावा करून मैदानात आपला खेळ संपन्न करतोय. नवीन गोलंदाज मात्र या ठिकाणी निश्चितच येणार आहे, ज्याचं नाव असणार आहे प्रथमेश खापरे. संघाकडून बापरे, एक उत्तम प्रकारची गोलंदाजी करणं गरजेचं आहे, अन्यथा खूप मोठा या ठिकाणी धावसंख्या उभारली जाण्याची शंका नाकारता येत नाहीये. फटका जोरदार मारायचंय पण बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये. अर्थात या ठिकाणी प्रथमेशची कामगिरी उजवी होते, कारण एक निर्धाव चेंडू प्रथमेशच्या रूपाने या ठिकाणी फेकण्यात यश मिळते क्रीडांगणावर. भैरवगड पॅन्थर्स 4थं षटक चालू असताना आपण पाहतो या ठिकाणी साबी स्पोर्ट्स कडून. आता मात्र टोले जंगी फटकेबाजी आहे, जबरदस्त फटका मारलेला आहे. पाहायचं झेल केलं जातं का, झेल घेतला तर अप्रतिम होऊ शकला असता. चेंडू अडवला जातोय. यावर धावा मात्र किती घेतात हे 2 फलंदाज आपण पाहायचंय. दरम्यान महेश आणि ओमकार ही जोडी मात्र या ठिकाणी 2 धावा पूर्ण करत असताना लगभग अर्धशतक साजरं होतं या संघाचं. 50 धावा भैरवगड पॅन्थर्स या संघाच्या धाव फलकावर लावताना. पुन्हा एकदा प्रथमेश अप्रतिम चेंडू फेकतो का पाहायचा. आखूड टप्प्याचा चेंडू उचलून घेताना आपण पाहतोय, पण यावर मात्र धाव मिळत नाहीये. पंचांनी इशारा दिलेला आहे. एक आखूड टप्प्याचा चेंडू जो बाउन्स झालेला होता, ज्याच्यावरती या ठिकाणी निश्चितच पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज होणार आहे. आपल्या वैयक्तिक कोट्यामधील पुढील चेंडू, हा चेंडू मात्र निर्धाव चेंडू, यांचं मीटचा समजत नाहीये. बघूया खापरे काय करतो.
पण यावर एक धाव तर निश्चितच पूर्ण केली जाते. दुसरी धाव घ्यायची आहे, समाधानकारक सफाईपूर्वक चेंडू मात्र या ठिकाणी गॅदर केला जात नाही, गोळा केला जात नाही, याचा फायदा मिळतोय. 2 धावा, ज्या ठिकाणी 1 नव्हती त्या ठिकाणी 2 धावा घेतल्या जातात. धाव संख्या होती ती 52, 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. प्रथमेश खापरे या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू, बॅटच्या पट्ट्यात नीटसा येत नाहीये, बॅट चेंडूचा संपर्क नाही मित्रांनो, धाव होण्याची शंका नाहीये. एक अप्रतिम चेंडू फेकला जातोय तो प्रथमेश खापरे याच्याकडून. आतापर्यंत प्रथमेशनं संतुलित षटक फेकलेलं आहे, कारण या षटकामध्ये खरं म्हटलं तर जास्त धावा कुठल्या जायला पाहिजे होते पण तसं घडत नाहीये. सावी स्पोर्ट्स करून एक सावध असं षटक फेकण्यात यश मिळतंय प्रथमेश खापरे याला. बघूया किती धावा घेतो, पण आमच्या समालोचन कक्षाच्या बाजूने सफाईपूर्वक चेंडू अडवला जातोय आणि एकच धाव केवळ दिली जाते. 53 धावा. षटक संपल्याची गुण पंच सरांकडून आमच्यापर्यंत पोहोचवली जाते आणि 4थ्या षटकाच्या समाप्तीनंतर 53 धावा या ठिकाणी 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये या ठिकाणी धावफलकावर लावण्यात यश मिळते ते भैरवगड पॅन्थर्स या संघाला. आता मात्र सावी स्पोर्ट्स या संघासाठी थोडासा डोकेदुखीचा प्रश्न असणार आहे. शेवटचं षटक कोणाला द्यायचं, ज्या षटकावरती आपण धावांवरती खरंच अंकुश मिळू शकतो. बघूया, विचारमंथन चालू आहे. विचारमंथन चालू असणार आहे, सल्लामसलत घेतला जाणार आहे, कारण अतिशय निर्णायक असं षटक ज्या षटकामध्ये कमीत कमी धावा देणे गरजेचं आहे आणि अशा प्रकारे षटक दिले जाते. धन्यवाद होडे. या ठिकाणी शेवटचं आणि निर्णायक षटक दिले जाते मोरे, शैलेश मोरे शैलीदार गोलंदाज होतो का पाहायचंय. नो चेंडू घोषित केला पंचांनी. धाव संख्या वाढणारे, धाव संख्या होते ती 55. भैरवगड पॅन्थर्स या संघाला मात्र निश्चितच एक चांगल्या प्रकारची धाव संख्या उभारण्यामध्ये नितेशनं सीमाचा वाटा उचलला होता, पण ओमकारला मानलं पाहिजे ज्यानं एक बाजू लावून धरलेली आहे उत्तम दर्जाची. धावा जरी कमी असल्या तरी आपल्या सहाय्यक फलंदाजाला मात्र या ठिकाणी मदतीचा हात देतोय तो ओमकार खैर. सावी स्पोर्ट्स या संघासमोर थोडासा अडथळा निर्माण होतोय. दरम्यान धन्यवाद लिजे, थँक्यू लिजे. शैलेश पाठवले बॅटरी पाठवली सुदेश तेराडे बदललेला आहे गोलंदाज निश्चितच. या ठिकाणी बघूया सुदेश महेश साठी कशा प्रकारची गोलंदाजी करतो. आता मात्र फटका जबरदस्त प्रतिमा फटका सीमारेषेच्या बाहेर उत्तुंग षटकार सणसणीत खरखणीत मारलेला
तिकून येते आकर्षक उत्तुंग षटकार. बदल बदल होणार आहे. फोन करतो तो. पुन्हा एकदा फटका ऑफ साईडला मारलेला फटका बघूया आपण. या फटक्यावरती सुद्धा मला वाटतं 4 धावा कुठल्या जाणार आहेत मित्रांनो. थोडंसं नियंत्रण क्षेत्ररक्षण सुद्धा कचाय होताना पाहतोय. 7 स्पोर्ट्स हा संघ थोडासा या ठिकाणी ढिलाई दाखवतोय आणि क्षेत्ररक्षणामध्ये चपळता दाखवत नसल्यामुळे सहज फायदा मिळतोय. तो भैरवगड या संघाला 73 धावसंख्या होतीये केवळ नितेश शिर्केच्या मोबदल्यामध्ये. अंतिम षटक, निर्णायक षटक. आता मात्र एक उत्कृष्ट चेंडू या ठिकाणी फेकला जातो. बाउन्स चेंडू आहे पण या ठिकाणी इशारा दिला जातोय आणि निश्चितच महेशनं सुद्धा आपण पाहता या ठिकाणी डोळ्यांचं पारणं फिटण्यासारखी एक पारी खेळलेली आहे. कारण 17 चेंडूमध्ये 24 धावा. ओमकार मात्र एक हाती बघतोय. बॅट कट घेतो चेंडू आणि मला वाटतं निर्णायक क्षेत्राकडे जातो चेंडू. दरम्यान हे षटक संपत 5व्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहिलं मित्रांनो एक मोठा स्कोर उभा केला जातोय. 74 धावा धावपलकावर लावण्यात यश मिळतंय. जिंकण्यासाठी 75 धावांची गरज आहे ती सावी स्पोर्ट्स या संघाला. या ठिकाणी क्षेत्ररक्षण सगळीपर्यंत आपण पुन्हा एकदा जाहिरात करतो. श्री भैरी भवानी एगाव गुरवडी चषक 2025. मित्रांनो अप्रतिम असं नियोजन असलेली स्पर्धा या ठिकाणी मला वाटतं एगाव सारख्या ठिकाणी संपन्न होणार आहे. भैरी भवानी एगाव गुरवडी आयोजित भव्य ओव्हरऑल क्रिकेट स्पर्धा, टेनिस क्रिकेट स्पर्धा येत्या 15/2/2025 आणि रविवार दिनांक 16/2/2025 रोजी आयोजित करण्यात आलेले आहे. या स्पर्धेसाठीचं बक्षीस असणारे प्रथम पारितोषिक 20,000 रुपये आणि भव्य दिव्य असणारे आकर्षक चषक. द्वितीय पारितोषिक 15,000 रुपये आणि आकर्षक चषक. तृतीय पारितोषिक आणि आकर्षक चषक. चतुर्थ पारितोषिक आकर्षक चषक. शिवाय उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज अशी विविध आकर्षक बक्षिसं असणार आहेत. चला दोन्ही संघाला विनंती आहे मित्रांनो, चला क्षेत्ररक्षण बोलावून घ्यायचं आहे आणि सदर स्पर्धा ही आपण भैरी भवानी एगावच्या मैदानामध्ये जुने पोस्ट ऑफिस बिर्डे दुकानाच्या मागे मुक्काम पोस्ट एगाव या ठिकाणी संपन्न होणार आहे. ज्यांना कोणाला या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा तर कृपया आपण या स्पर्धेमध्ये आपला उत्तम असा प्रतिसाद नोंदवू शकता. संघाला विनंती आहे चला आपलं क्षेत्ररक्षण ताबडतोब लावून घ्या. भैरवगड पॅन्थर्स आपणाला विनंती आहे आपण आपलं क्षेत्ररक्षण ताबडतोब फैलावून घ्यायचं.
धावसंख्या उभारल्यानंतर पहिलं षटक किती किफायतशीर फेकतात याच्यावरती बरेचसं या सामन्याचं गणित अवलंबून राहणार आहे. सरासरी जरी मोठी असली तरी क्रिकेटच्या जगतामध्ये तेवढी मोठी धावसंख्या असू द्या पण चेंडू जोपर्यंत फेकले जात नाही समीकरण स्पष्ट होत नाही आणि तशाच प्रकारचा हा रंगतदार सामना या ठिकाणी संपन्न होतो दोन्ही संघादरम्यान. सावी वर्सेस भैरवगड पॅन्थर्स. 30 चेंडू आणि 75 धावा. पहिला चेंडू तडकवला जातोय, नियंत्रणात चेंडू आणला जातो, बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू आणला जातोय आणि मित्रांनो चेंडू अप्रतिम खेळवला जातोय. दोन्ही गडींमधला ताळमेळ जबरदस्त आहे आणि याच्यावरती मला वाटतं 2 धावा तर उठल्या जातात, वसूल केल्या जातात. रोशन लगभग 15 धावांच्या सरासरीने ही धावसंख्या पार करायची होती आणि तशीच दमदार सुरुवात या ठिकाणी कदम सरांनी केलेली आहे. पहिल्या चेंडूवरती 2 धावा रोशन कडून वसूल केले गेलेत आणि आता मात्र कदम सर पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर आणि पुन्हा एकदा जबरदस्त फटकेबाजी आपण पाहायचं. या चेंडूवरती रोशन कडून किती धावा वसूल केल्या जातात. अप्रतिम पद्धतीचा मला वाटतं या ठिकाणी खेळ टिपला जातोय. ओमकार खैर या क्षेत्ररक्षकाकडून अप्रतिम पद्धतीचा हा खेळ. एक बॉल मध्ये 3 रन केले तो ओमकार खैर पण खऱ्या अर्थानं पाठराखण केली, मैदानात उभा राहिला ऑल ज्याला संबोधलं जातं असा ओमकार खैर मात्र या ठिकाणी सफाईपूर्वक चेंडू अडवतोय, झेल घेतोय, चांगलं क्षेत्ररक्षणामध्ये चुरस दाखवतोय. पहिले षटक कदम सरांचं पहिलं पाऊल खरंच एक यशस्वी पाऊल मानलं जाते कारण कदम सरांनी आपल्या बाजूनं वातावरण निर्माण करण्याचं धाडस केलेलं आहे. आणि यानंतर शैलेश मोरे येतोय नवीन फलंदाज. शांतारामजी कदम सर यांचं हे पहिलं षटक अतिशय टिचून गोलंदाजी केली जाते. मित्रांनो धावांचा डोंगर असताना मनोबल खचलेला संघ मात्र या ठिकाणी उभारी घेण्याचं काम करतोय. 28 चेंडूमध्ये 73 धावांची गरज आहे मित्रांनो. खूप मोठं खडतर असं आव्हान उभं केलं जात आहे. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 2 धावा. शैलेश मोरे काय जबरदस्त शॉट आहे. बघूया यावरती किती धावा मिळणार. मात्र उत्तम फटका होता, चेंडू सीमा पार जातोय, पंचांचा इशारा होतोय, खणखणीत सनसनीत आकर्षक चौकार. किती धाव संख्या होते ती या दरम्यान 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये शैलेश याच्या बॅटमधून आतापर्यंत 6 धावा निघालेल्या. प्रथमेश कापरे मात्र नॉन स्ट्रायकरला या ठिकाणी शांत आणि संयमी खेळी करतोय कारण ज्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे चेंडूचा सामना करण्यासाठी. कदम सर आपल्या षटकातील पुढील चेंडू चेंडू होता. बघूया या चेंडूवरती किती धावा कुठल्या जातात. निश्चितच चेंडूचा पाठलाग केला जातोय. चेंडू सीमारेषेच्या आधी अडवला जातो का पाहायचं. निश्चितच अडवलं जाणार आहे पण याच्यावरती धावा मात्र 2 धावा पूर्ण केल्या जातात. धावसंख्या उभारी होते ती 11. 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतो पहिलं षटक चालू असताना 11 15 धावापेक्षा जास्त धावांची सरासरी. कदम सर फटका मारलेला अचूक फटका. बघूया या ठिकाणी या फटक्यावरती किती धावा वसूल केल्या जात आहेत.
आणि निश्चितच पंच सरांची खूण येते खणखणीत सणसणीत आकर्षक असा चौक. पुन्हा एकदा बॅटच्या पट्ट्यात चेंडू येतोय आणि या वेळेला मात्र पाहायचं आपण किती धावा या चेंडूवरती. पुन्हा एकदा चौकार. तसं चोख प्रत्युत्तर दिलं जाते भैरवगड पॅन्थर्सला 27 स्कोर्स करून, कारण 15 धावांची सरासरी राखायची होती आणि आता मात्र इथे 19 धाव पलकावी लावण्यात यश मिळतंय ते 27 स्कोरच्या या जबरदस्त खंड्याबीरांना. कारण या ठिकाणी लढवय्या म्हणून शैलेश मात्र आपली कामगिरी मैदानात चोख बजावतोय, त्याला चांगली साथ देतोय आज प्रथमेश खापरे. पाहूया नवीन गोलंदाज असणारे रुपेश होले. लोकल बॉय या ठिकाणी रुपेश होले. बघूया आपण रुपेश कडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहेत. 24 चेंडू आणि 56 धावांची गरज आहे ती जिंकण्यासाठी. या ठिकाणी 27 स्पोर्ट्स या संघाला हळूहळू या ठिकाणी गर्दी सुद्धा वाढत चाललेली आहे, कारण संध्याकाळ जशी होणार तसा रसिक प्रेक्षकांचा बॅकग्राऊंड लागून गाणी सोडून ठेवतोय. निश्चितच गर्दी मात्र या ठिकाणी होणार. गर्दी रसिकांची. आकर्षक फटका बॅटवर फटक्यावर लिहिलं होतं. बघूया या ठिकाणी एक सणसणीत चणकणीत षटकार. खापरेला जी कामगिरी दिली होती खापरेला प्रथमेश खापरे. बापरे, पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार केला जातोय. ज्या साठी खापरे ओळखला जातो प्रथमेश, त्या खापरेची ख्याती सांगताना खूप आनंद होतो मित्रांनो, कारण पहिल्या चेंडूवरती जबरदस्त प्रहार, एक उत्तुंग षटकार. पारीला दिला जातोय आकार. शानदार सुंदर सजवली जाते पारी, पण या वेळेला मात्र एक निर्धाव चेंडू होलेकडून. रुपेश होले कमबॅक करतो, कारण पुढील चेंडूवरती नियंत्रण मिळवतो, कंट्रोल करतोय आणि ज्याच्या चेहऱ्यावरती पुन्हा एकदा जखडला जातोय तो प्रथमेश खापरे. 27 स्पोर्ट्स कडून पुन्हा एकदा होले. हो, काहीसा नीट समजलेलं नाहीये चेंडू, पण धावा निश्चित वसूल केल्या जाणार आहे. 2 धावा घ्यायला हरकत नाहीये. एका धावीवर समाधान म्हणावं लागतं. क्षेत्ररक्षण अधिक चपळ. स्वतः प्रवीण येऊन हा चेंडू नो चेंडू या 2 धावा असणार आहेत. नो चेंडू घोषित केला पंचांनी. धाव संख्या होतीये ती या ठिकाणी 27. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 27. आता मात्र गोलंदाज बदलला जातोय. त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन गोलंदाज ज्याचं नाव आहे बंटी अपंगे. रुपेशला थांबवलेलं आहे आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय नवीन गोलंदाज बंटी. उर्वरित चेंडू फेकण्यासाठी साबी स्पोर्ट्स कडून आपण पाहतोय एक जबरदस्त बॅटिंगचा हा नमूना पेश केला जातोय प्रथमेश आणि शैलेश यांच्या रूपानं. आता मात्र नॉन स्ट्रायकर प्रथमेश असणारे. धावसंख्या होती ती 27. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 30 दुसरं षटक चालू असताना बंटी. हो, बंटीचा चेंडू नीटचा समजलेला नाहीये. तो या ठिकाणी शैलेशाला एक धाव पूर्ण करतोय. या एका धावेबरोबर संघाची धावसंख्या होती ती 28. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना चालू असताना
पण संघर्षमय लढाई या उभय संघामध्ये होते, कारण याआधी आपण पाहिलं भैरवगड पॅन्थर्सनं अतिशय जबरदस्त तडाखेबाज फलंदाजी करत धाबांचा डोंगर उभारला, पण ज्याला जशाच तसं चोख प्रत्युत्तर दिलं जाते. या ठिकाणी निश्चितच पुन्हा एकदा आता मात्र प्रथमेशला जखडून ठेवण्यात यश मिळते. प्रथमेशच्या बॅटमधून एक चांगल्या प्रकारची पारी आपण पाहतोय, पण आता मात्र संयमी खेळ थोडस जखडलेलं आहे, बांधून ठेवलेलं आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या ठिकाणी प्रत्येक चेंडूवरती प्रहार करणं गरजेचं आहे. जर या खेळामध्ये आपल्याला कमबॅक करायचं असेल, पुन्हा एकदा या खेळामध्ये आपल्याला वापसी करायची असेल, पुन्हा एकदा परत यायचं असेल, तर निश्चित आकर्षक टोलेबाजी फटकेबाजी करणं गरजेचं आहे. पण समोर मात्र आव्हान देतोय तो बंटी. हो, बंटी मात्र या ठिकाणी अप्रतिम चेंडू फेकतोय. एक धाव मात्र घोषित स्वरूपाची मिळणार आहे. धावसंख्या होते ती 29. दुसरं षटक चालू असताना आपण पाहतोय शैलेश 6 चेंडूमध्ये ज्यानं 16 धावा जमवलेल्या. प्रथमेश खापरे 5 चेंडूमध्ये 8 धावांचा या ठिकाणी सामना करतोय, आणि समोरून मात्र या ठिकाणी गोलंदाजी करतोय तो बंटी. 5 चेंडूमध्ये 9 धावा आतापर्यंत ज्यांनी दिलेले आहेत. आता खापरे मात्र त्याचा समाचार कसा घेतो पाहायचा आहे. उत्तुंग फटका मारायचा आहे, बघूया कीपर आपली कामगिरी करतो का. वाव, जबरदस्त अप्रतिम पद्धतीचा असेल, आणि या वेळेला मात्र थोडस चकवलंय, फसवलंय ते प्रथमेश खापरे सारख्या महान फलंदाजाला तंबूचा रस्ता धरावा लागतोय. महेश यष्टीरक्षक आहे तो महेश लांबे. दुसरं षटक होते. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 29 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतो. आणि मित्रांनो, आता मात्र या सामन्यामध्ये खरंच खूपच निर्माण होते. 18 चेंडू बाकी आहेत, 46 धावा धावफलकावर लावण्याची गरज. 18 चेंडूमध्ये 46 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षण कदम सरांकडून प्रवीण जिंकरेकडून हलवण्यात येतंय. थोडस बदल केला जातोय, कारण स्वाभाविक आहे धावा रोखणं गरजेचं आहे. एखादं षटक अतिशय चांगल्या पद्धतीने फेकणं गरजेचं आहे. जर या डावामध्ये आपण कंट्रोल आणायचं असेल, डावांवर अंकुश मिळवायचा असेल, तर चांगलं षटक फेकणं गरजेचं आहे. यावेळेला कोणता गोलंदाज वापरला जातो बघूया. सद्यस्थितीमध्ये ज्यानं धुवाधार फलंदाजी केली मित्रांनो, अनेक क्रिकेट चाहत्यांची मनं जिंकण्याचं काम केलं. 14 चेंडूमध्ये 36 धावा वसूल केल्या. त्या नितेशच्या हातामध्ये चेंडू स्थिर केला जातो, आणि मला वाटतं बहुधा नितेशच हे षटक फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. समोर सामना करण्यासाठी सज्ज येतो शैलेश, आणि त्याला साथ द्यायला नवीन फलंदाज येतोय अमित. 18 चेंडू 46 धावा. कशा प्रकारे षटक फेकतो तो नितेश शिर्के आपण पाहूया. दोन्ही क्षेत्रात उजवी कामगिरी करावी लागणार जर आपल्याला कमबॅक करायचं असेल तर. वाईट चेंडू घोषित केलाय, स्वर जाणारा चेंडू आहे. अवांतर धाव मात्र या ठिकाणी वाढते. धाव संख्या होते ती 30. तिसरं षटक चालू असताना एक षटक या निश्चितच सामन्याचं चित्र बदलू शकतं. आता मात्र नितेश उत्तम मारलेला फटका आहे, बघूया या फटक्यावरती किती धावा मिळणार. सुंदर फटकेबाजी आहे, आणि या फटकेबाजीवरती क्षेत्ररक्षण ठेवण्याचं चपळतेनं केलं जात आहे, आणि केवळ 2 धाव्यांवरती समाधान मानावं लागतंय. सुंदर प्रकारचं क्षेत्ररक्षण आपण पाहिलं सीमारेषेच्या दिशेनं झालं, आणि याच्या मोबदल्यात 2 धावा मिळाल्या. 2 गड्याच्या मोबदल्यात 32 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळते 3ऱ्या षटकामध्ये. आता मात्र 17 चेंडू आणि 43 धावा. हाय व्होल्टेज ड्रामा, कारण या ठिकाणी अतिशय जबरदस्त प्रेशर असणारा हा मॅच, कारण एक चांगलं षटक सामना आपल्या बाजूने वळू शकतो, अथवा चांगली फटकेबाजी आपल्या बाजूने सुद्धा सामना वळू शकतो. दोघांना समान संधी आहे. एक धाव पुन्हा एकदा पूर्ण केली जाते. साबी स्पोर्ट्स कडून एक कडवी झुंज दिली जाते मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचं या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीचा प्रत्युत्तर दिलं जाते, आणि तेवढ्याच पद्धतीने चांगलं गोलंदाजी टिचून गोलंदाजी करतो तो नितेश शिर्के. कारण फलंदाजीमध्ये बहारदार कामगिरी केल्यानंतर पुन्हा एकदा आकर्षक अशी टिचून गोलंदाजी तिखट मारा ज्याला संबोधला जातो तो तिखट मारा करतोय.
पुन्हा एकदा काहीच चेंडू समजत नाहीये. एक धाव मात्र पूर्ण होतीये. एकेरी दुहेरी धावांनी या ठिकाणी संघाचं पुन्हा एकदा मात्र धावफलक हालता ठेवला जातोय. 42 धावा अजूनही करायचे 16 चेंडूमध्ये. धावसंख्या होतीये ती 34. 15 चेंडूमध्ये 41 धावांची गरज आहे या ठिकाणी सात स्पोर्ट्स या संघाला. आतापर्यंत निश्चितच एक चांगल्या प्रकारचं षटक नितेशने फेकलंय. 3च धावा दिलेल्या आहेत. आता मात्र या फलंदाजाला थोडस स्वातंत्र्य पाहिजे. त्यांना मात्र अतिशय उत्तुंग फटका मारलेला आहे. या फटक्यावरती किती धावा घेतो पाहायचंय आपल्याला. 2 धावा तर निश्चितच या ठिकाणी सफाईपूर्वक घेतल्या जात आहेत. सुरेख ताळमेळ दाखवला जातोय आणि आता मात्र धावसंख्या होती 36. अप्रतिम फटका होता मित्रांनो या ठिकाणी. आता नितेश शिर्के पुन्हा एकदा आकर्षक फटकेबाजी आहे. या फटक्यावरती किती धाव होणार. ओंकार मात्र एक चाणाक्ष फिल्डर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं चपळता असा ओंकार मात्र 1 धावेचा बचाव करतोय. बाकी होले मात्र सफाईपूर्वक पुन्हा एकदा नितेशच्या हातामध्ये चेंडू सोपवतोय आणि आता मात्र 13 चेंडू 38 धावांची गरज. 2 गडी बाद झालेले आहेत. तंबूचा रस्ता धरलेला आहे. 37 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. खूप कठीण आणि खडतर आव्हान होते. पण क्रिकेटमध्ये हे आव्हान खडतर जरी असलं तरी कठीण म्हणता येणार नाही. कारण जर सलग आपण चौकार षटकारांची जर खेळी लावली आतषबाजी केली तर मात्र हे आव्हान थोडंसं सोपं होऊ शकतं. नितेश उत्तम फटका मारायचा. निश्चित याच्यावर 1 धाव तर घेतली जाणार आहे. प्रवीण जिनगरे या चेंडूच्या मागे येतोय. पाहायचं आपल्याला मला वाटतं घोषित 2 धावा. षटक संपतोय. 3ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 39. मित्रांनो आता खूप कठीण आव्हान होत आहे कारण 12 चेंडू आणि 36 धावांची गरज. प्रति षटकामागे 18 धावांची गरज आहे. अतिशय जबरदस्त सामना. रोमांचक लढत. काटेकी टक्कर ज्याला संबोधलं जातं अशा प्रकारची ही टक्कर उभय संघामध्ये होते. कारण भैरवगड पॅन्थर्सनं जे उभं केलं ते मात्र नेस्तनाबूत करण्याची तयारी सावी स्पोर्ट्स या संघाकडून या ठिकाणी केली जाते. 12 चेंडू 36 धावा. कठीण नाहीये. प्रत्येक चेंडूवरती प्रहार करणं गरजेचं आहे आणि खऱ्या अर्थानं शैलेशने आतापर्यंत केलं 10 चेंडूमध्ये 21 धावा. अमितनं मात्र 2 चेंडूमध्ये 2 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळवलेलं आहे. नवीन गोलंदाज येतोय बंटी. खरं म्हटलं तर धावांवर अंकुश मिळावा लागेल बंटीला. अन्यथा बंटीची घंटी वाजवण्यासाठी समोर आपण पाहतोय स्ट्राईकला असणारा शैलेश. हो या ठिकाणी बंटीनेच घंटी वाजवलं मित्रांनो. लांबलचक असा असणारा उंचपुरा शरीर यष्टीचा असणारा हा बंटी मात्र घातक ठरतोय. कारण या ठिकाणी मोठा धक्का देतोय तो सावी स्पोर्ट्स या संघानं. कारण दमदार कमबॅक करणारा शैलेश मात्र तंबूचा रस्ता धरतोय. नवीन फलंदाज येतोय तो सावी स्पोर्ट्स या संघाकडून. आणीबाणीची परिस्थिती खूप अडचणीची परिस्थिती असताना या संघर्षमय परिस्थितीवर मात करण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज नितीन. 11 चेंडूमध्ये 36 धावांची गरज आहे. खूप कठीण आव्हान आहे. पण कठीण पण आहे आणि सोपं पण आहे. कारण जोपर्यंत आपण बॅटमधून आतषबाजी जर पाहिली तर निश्चितच हे आव्हान हलकं होऊ शकतं, सोपं होऊ शकतं. आणि आता मात्र नितीन बंटी मात्र या ठिकाणी गोलंदाजीसाठी असणार आहे. 4थं षटक फेकताना जबरदस्त फटका आहे. 1 धाव तर घेतली जाणार आहे. एका धावेने समाधान म्हणावं लागतंय. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या होती आहे 43. 10 चेंडू आणि 35 धावांची गरज. उत्तुंग षटकार चौकार मारावे लागणार. आणि हिरमसलेल्या आमच्या सर्व रसिक प्रेक्षकांना सुद्धा आपणाकडून दाद मिळवायची असेल तर उत्तुंग फटकेबाजीची गरज आहे आणि तशी पावलं उचलली जातात. बघूया महेश कडून प्रयत्न अप्रतिम होता. 2 धावा कुठले जातात. 2 धावा. हो बघा या ठिकाणी फलंदाज बाद होतोय. आळसपूर्ण या ठिकाणी रनिंग आपण पाहिलं आणि त्याच्यामुळं हा फलंदाज तंबूचा रस्ता धरतोय. बाद होतोय तो नवीन आलेला फलंदाज मला वाटतं या ठिकाणी
मिथून. आणि नवीन फलंदाज या ठिकाणी येतो शुभम राजे शिर्के सावे स्पोर्ट्स कडून फलंदाजीसाठी. आता मात्र या सामन्याचं समीकरण खूप कठीण होत चाललेलं आहे, कारण 9 चेंडू आणि 35 धावा. फटका मारतोय, कठीण समय येता कोण कामास येतो. या वेळेला मात्र शुभम धावून येतो का पाहायचं. शुभमच्या रूपानं, शुभम राजे शिर्केच्या रूपानं आता मात्र नवीन चेहरा लाभतोय तो सावी स्पोर्ट्सला. पण 40ला 4 एक खूप असमाधानकारक अशी धावसंख्या उभारली जाते, कारण मोठं आव्हान असताना 35 धावा धावफलकावर अजूनही लावायचे 8 चेंडूमध्ये. गरज नाही ती 35 धावांची 8 चेंडूमध्ये. शुभम राजे शिर्केसाठी बक्षीस जाहीर होते. वैयक्तिक जरी 7 धावा काढल्या तरी सुद्धा नितेश मोहिते यांच्याकडून त्याच्यासाठी 500 रुपयाचे बक्षीस जाहीर होते. आता मला वाटतं नितेशने बक्षीस लावलं म्हणजे किती जबरदस्त फलंदाजी करून बसेल याचा अंदाज आला असेल. 500 रुपये द्यायचं सोपं नाहीये मित्रांनो. बघूया राजे शिर्के कशा प्रकारे शुभम फलंदाजी करतो. हो, फटका मारायचा आहे पण बॅटच्या पट्ट्यात चेंडू येत नाहीये. एक निर्धाव चेंडू फेकला जातोय आणि आता मात्र या ठिकाणी षटक संपल्याची खूण आपल्याला येते. धाव संख्या होतीये ती 42. 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय 42 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. अमित 2 आणि शुभम राजे शिर्के 2 धाब्यांवरती खेळतोय. ज्याला मोहितेनं नुकतंच बक्षीस लावलंय 7 धावा जरी वैयक्तिक लावले तरी 500 रुपये. बाळाराम होवले ज्याच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय, आदरणीय कदम सरांकडून विश्वास दर्शवला जातोय. स्वाभाविक आहे. बघूया बाळाराम कडून शेवटच्या 6 चेंडूमध्ये 33 धावांची गरज असताना बाळाराम पुन्हा एकदा कशा प्रकारे नियंत्रित गोलंदाजी करतो पाहायचंय. बाळाराम बाळाराम होले 6 चेंडूमध्ये 33 धावा. बाळाराम वाव, जबरदस्त चेंडू. या ठिकाणी आपण पाहतो बाळाराम खुश होतोय. याचा अर्थ पहिलाच बळी त्याला वैयक्तिक चेंडूवरती मिळतोय. बाद होतोय तो या ठिकाणी अमित. पडसडशी होतीये कारण या ठिकाणी मोठी धावसंख्या असल्यावरती एक जो दबाव असतो तो दबाव पूर्णपणे दिसून येतोय तो सावी स्पोर्ट्स या संघावरती. कारण आपण खरं म्हटलं तर या धावसंख्येमुळे उभारी घेऊ शकलो नाही. 5 चेंडूमध्ये 33 धावा, खूप मोठा पल्ला पार करायचा आपल्याला. आणि नवीन फलंदाज या ठिकाणी दाखल होतोय क्रीडांगणावर कारण खूप मोठं आहे. 5 चेंडूमध्ये 33 धावा. या ठिकाणी धावून येतोय तो करण. सुंदर शॉट मारलेला आहे, सुंदर फटका मारलेला आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. 4 चेंडू 32 धावांची गरज. शुभम साठी बक्षीस आलेला 3 चेंडूमध्ये 2 धावा केलेल्या आहेत. बघूया करण साठी पुन्हा एकदा बहुतेकडून आम्हाला बक्षीस येत आहे. पांडवराज टीम कडून जर करण 5 धावा फक्त करायला पाहिजे 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होते पांडवराज टीम कडून. शुभम मला वाटतं आतापर्यंत 4 चेंडूमध्ये 3 धावा करतोय. 7 धावांची गरज आहे त्याला बक्षीस मिळण्यासाठी. आणि बाळाराम होळे मात्र काम तमाम करतोय. या ठिकाणी वाईट चेंडू. शुभमला प्रोत्साहित केलं जात आहे किमान बाबा 7 धावा तरी कर आणि बक्षिसाचा मानकरी हो. बघूया या ठिकाणी शुभम मात्र स्ट्राईक बरं आहे. शुभम राजे शिर्के आणि बाळाराम करतोय गोलंदाजी 3 चेंडूमध्ये.
एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 3 धावा दिलेल्या आहेत आणि आता ही 4थी धाव सुद्धा देतोय. नो चेंडू घोषित केलं. फ्री 3 चेंडू 29 धावा. वरती पाठ बघती कंप्लीट बाळाराम होले कदम सर थोडस समजवताना की आपण कशा प्रकारे या ठिकाणी गोलंदाजी केली पाहिजे. बाळाराम पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता नियंत्रणात येणं कठीण आहे. सरांना पावलं उचलावी लागतील. कदाचित या ठिकाणी गोलंदाजाला हटवावं तरी लागेल, पण अजून खूप धावा आहेत म्हणून हरकत नाहीये, कारण 3 चेंडू आणि कमी केला धाव संख्या होते ती 47. सेक्शनला स्टुडिओ मोड कर परत एक. हॅलो 3 चेंडू बाकी आहेत. मोड केलास काय जिंकण्यासाठी अजूनही 28 धावांची गरज. राईट क्लिक मार राईट क्लिक ट्रान्सफॉर्म म्हणून आहे पण ट्रान्सफॉर्म आता मात्र सुंदर चेंडू फेकला जातोय. नियंत्रणात आणलेला चेंडू आहे. अप्रतिम फेकलेला चेंडू आहे. स्क्रीन आहे बघ. आता मात्र मला वाटतं 2 चेंडू आणि अजूनही 28 धावांची गरज आहे. सामना जवळजवळ आपल्या बाजूने वळवलेला आहे. तो भैरवगड पॅन्थर्स या टीमनं स्क्रीन आहे बघ खाली बिट्टू आता मात्र जोरदार पटकवायचं आहे. या ठिकाणी मात्र या चेंडूवरती किती धावा मिळतात आपण पाहायचंय. स्क्रीन आहे बघ. केवळ हलक्या हाताने खेळून काढला चेंडू आणि एकच धाव तर पूर्ण केली जाते. धावा घेण्याचा प्रश्न नाही. खूप मोठं अंतर निर्माण होतंय. शेवटचे काही चेंडू फेकणं बाकी आहे. करण आणि शुभम मात्र ही झुंज देतो. बाळाराम सुंदर फटका मारतोय. बघूया मोहितेंचा बक्षिसाचा मानकरी होतो का. उत्तुंग षटकार पारीला देतोय. आकार मात्र विलंब होतोय. षटकार मारतोय आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी भैरवगड पॅन्थर्स हा संघ 21 धावांनी विजयश्री आपल्या बाजूने खेचून आणते. विजयी संघाचं अभिनंदन. त्याचबरोबर जो पराजित संघ आहे या संघाचे सुद्धा आयोजकांच्या वतीने अभिनंदन. आभार. धन्यवाद. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅच असणार आहे नितेश बरोबर ना. नितेश शिर्के ज्याने धुवाधार फलंदाजी केली. 14 चेंडू मध्ये 36 धावा आपल्या संघाला दिला आकार. नितेशला विनंती असेल आपण आपलं आकर्षक बक्षीस घेण्यासाठी व्यासपीठाच्या दिशेने यायचे. ट्रॉफी आणि अनिलदादा शिंदे यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाचे बक्षीस त्याला आलेले आहे विश्वविद्यालयांकडून. परेशदादा टाकळे यांची शुभ असते. नितेशला गौरवण्यात येतो. त्याला होऊन जातात कारण या ठिकाणी भैरव पॅन्थर्स जबरदस्त कामगिरी करताना नितेशचा हा गौरव.
आपण पहिल्या कक्षामध्ये पाहिलं होते कमाल विनंती करतो पण आम्ही दुसऱ्या पहिल्या षटकाच्या संघाची धावसंख्या आपल्याला 2/7 पाहायला मिळाली. चांगली सुरुवात आपल्याला प्रशांत 11 या संघाकडून ऋषिकेश करताना पाहायला मिळेल. आता मात्र स्ट्राईक रेड वरती आपल्याला प्रणित पाहायला मिळेल. स्ट्राईक रेड वरती हार्डी टचपर्यंत आज पहिल्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलेला परेश पाहायला मिळतोय. गौरव याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघाकडून दुसरे षटक घेऊन पडला गौरव पाहायला मिळेल. पंचाच्या डाव्या हाताकडून अर्थातच राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करे. क्षेत्ररक्षण बदल केला जातो. पहिलं षटक पॉवर प्लेचं होतं. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न होता परंतु प्रयत्न सफल ठरला. केवळ 7 धावा होते पहिल्या षटकामध्ये खर्च केले जातात. एकदा गौरव तयार. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातील स्ट्रायकिंग एवढं आपल्याला आपल्याला पाहायला मिळालं. मात्र बॅटची हलकीशी काळा घेत चेंडू जातो बॉक्स मध्ये एका धावेसाठी. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने सध्याची धावसंख्या आधी पाहायला मिळेल. मोठे फटके नक्कीच खेळले हा सामना चार षटकात पाहायला मिळाला. 20 मिनिटांमध्ये आपल्याला 4 षटक गरजेचं असेल. गोलंदाजी मार्ग गौरव पाहायला मिळतो. दुसरा चेंडू होता लेगच्या दिशेने चेंडूला चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतो. एका धावेचे रूपांतरित दुसऱ्या धावणे करताना पंडित यशस्वी ठरताना पाहायला मिळाला. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या आहे 10 धावसंख्येवरती. धावा देखील 2 अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळतात. एकेरी आणि दुहेरी धावांवरती जास्त विश्वास ठेवताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. कोणत्याही प्रकारचा ते मोठा फटका खेळला जात नाहीये. गोलंदाजी मार करून गौरव तयार. दुसऱ्या षटक प्रगती येणारा तिसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र अप्रतिम टप्पा होता. ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. चेंडू स्वरूपात ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. त्याच पदामध्ये सगळ्याची धावसंख्या 11 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही दुसऱ्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. TCC गुत्सांबेच्या विरोधामध्ये आपल्याला प्रशांत 11 हा संघ खेळांगणाच्या आतमध्ये लढत होताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गौरव तयार. पुढील चेंडू दांडे केला. हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये झेलबाद होताना आपल्याला प्रणित पाहायला मिळतोय. पहिला गडी पहिला मोहरा इथे गारद केला देखील जातोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला TCC गुत्सांबे या संघाला 11 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळाला. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या पुढे दाबीला दाखल केला देखील जातो. गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळाल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या पुढे दाबीला दाखल केला जातो. पहिला चेंडू होता लक्ष्याच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला जातो. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. पण आतमध्ये नाही तो दुसरा कोण आहे दिनू वगैरे का नाव आहे का त्याचं वेगळं नाव आहे ऋषिकेश वगैरे असं नाव आहे सिस्टम नाव आहे. संघाची धावसंख्या पुढे सरकली 12 धावसंख्येवरती. नवीन बॅटर दुसऱ्या षटकातील अजूनही अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. संघाची धावसंख्या आपल्याला 12 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. एका गडाच्या विरोधामध्ये 12वी धावसंख्या धावफलकावरती लागताना पाहायला मिळालं. गौरवकडून चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालं. पुन्हा एकदा दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. लक्ष्याच्या दिशेला चेंडू ट्रॅव्हल केला जातो. जन्माची संधी इथे निर्माण झाली होती. परंतु इथे एका धावेच्या रूपात दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जाते. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. या 2 धावाने 2 षटकासाठी संघाची धावसंख्या आपल्याला एका गाडीच्या विरोधामध्ये 14 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल.
फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दिनूला दाखल केला देखील जातो. वैयक्तिक कोटीने पहिल्या संघाकडून तिसरं षटक घेऊन आपल्याला दिनू पाहायला मिळालं. पंचांच्या उजव्या हाताकडे अर्थात राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एडवरती फायडिंग फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळतो. नॉन स्ट्राईक एडवरती आपल्याला दादू पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 14 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळाला. येणाऱ्या 12 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा दोन्ही फलंदाजांचा नक्कीच प्रयत्न असेल. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक सीमारेषेवरती तैनात केले देखील जातील. विनोद यार गोलंदाजी मार करत आपल्याला पाहायला मिळेल. पंचांच्या उजव्या हाताकडे पहिला चेंडू असेल. तिसऱ्या षटकावर प्रगती होत असताना उत्तरात्र ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तरी कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती नक्की समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. गोलंदाजी वार करून दिनू तयार होताना पाहायला मिळतो. तिसऱ्या षटकातील एवढे 5 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. लसित मलिंगासारखा बॉलिंग ऍक्शन असलेला हा गोलंदाज पाहायला मिळाला. ऑफसाईडच्या दीप अप्रतिम फटका खेळला देखील जातो. फटक्यावर मोठे जागेवर पलटी मारणारा आपल्याला दाजीच्या बॅटमधून फटका पाहायला मिळाला. 2 धावा तर कंप्लीट केले देखील जातील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. चांगली फलंदाजी आपल्या संघासाठी दादू करताना पाहायला मिळते. केवळ 2 धावांवरती जास्तीत जास्त विश्वास इथे दाखवला जातो. परंतु इथे मोठे फटके खेळणं आता गरजेचं असेल. हा सामना केवळ 4 षटकांचा इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. गोलंदाज यार फुलटाचे चेंडू होता. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. झेलबादची संधी इथे निर्माण झाली आहे. झेल इथे टिपली देखील जाते. दुसरा गडी दुसरा मोहरा इथे गारद केला देखील जातो. धक्का क्रमांक 2 आपल्याला टीसीसी कुचांबे या संघाला लागताना दादू याच्या रूपात पाहायला मिळाला. 17 धावसंख्येवरती दुसरा गडी गारद केला जातोय. संघाची धावसंख्या आपल्याला 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 17 पाहायला मिळते. तिसरे षटक प्रगती होतावर अजून येणाऱ्या 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. सिद्धांत नवीन फलंदाज कडंगाडीचा खेळ दाखल केला जातो. बॅट टुकून आव्हान केलं देखील जातं. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातं. एक धाव तरी कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच परेशला आज ट्रॅकिंग एडवरती आणलं देखील जातं. संघाची धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचेल. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. संघाची धावसंख्या 18 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. अजूनही येणार 8 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाज दिनू तयार होते. फुल चेंडू असेल. ते मात्र ब्लॉक टाकलेला चेंडू होता. ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे निर्माण झाली. झेल इथे टिपली देखील जाते. धक्का क्रमांक 3 आपल्याला टीसीसी कुचांबे या संघाला परेशच्या रूपात पाहायला मिळतोय. परीक्षेला परत बागारी पाठवलं देखील जाते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 18 धावा धावफलकावरती लागल्या जातात. नवीन फलंदाज कडंगाच्या आतमध्ये आर्यनला दाखल केला देखील जातो. 30व्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. नक्कीच दिनू याच्याकडून आपल्याला आज चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. वैयक्तिक 30 षटक हाताळताना 4 धावा इथे खर्च केला देखील जातात. 5 चेंडूंचा इथे सामना केला देखील जातो. 30व्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र पुन्हा एक ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. धावबाची संधी इथे निर्माण नक्कीच झाली होती. पंचांकडे दाद मागितली जाते. पंच इथे अपील नाकारताना पाहायला मिळते. 2 धावे इथे कंप्लीट केल्या देखील जातात. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 20 पाहायला मिळते.
त्यांची नावं खूप मोठी आहे मित्रांनो. अप्रतिम क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती सामना आपल्या बाजूने वळवण्याची धमक असणारा TCC कोचांबेचा संघ आणि समोरचा संघ सुद्धा अतिशय जबरदस्त चांगली कामगिरी करणारा संघ स्ट्राईक साठी आहे. तो या पहिला ऋषिकेश पहिलं षटक बघणार आहे. तो या ठिकाणी आपण पाहतोय निखिल बरोबरच शरीरयष्टीचा निखिल. बघूया पहिला चेंडू अप्रतिम. नाद करायचा नाही. पहिल्या चेंडूपासूनच आपली संपूर्णपणे तयारी या ठिकाणी दिसून येते की आपण या खेळाडूंना झुकून ठेवला पाहिजे, बांधून ठेवलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी त्यांना एक निर्धाव चेंडू फेकला जातो. पुन्हा एकदा निखिल कडून पुढील चेंडू वैयक्तिक कोट्यामधून हो चेंडू बॅटची कट घेऊन जातो. बघूया घोषित क्षेत्राकडे चेंडू जातो. एक धाव तो निश्चितच मिळणार आहे. एका धावेनिश्चित संघाची धावसंख्या होती 1 बिनबाद 1. आपल्याला या सामन्याचं समीकरण मित्रांनो 1-2 षटकामध्ये दिसून येणार आहे. जर सुरुवातीपासूनच जर विस्फोटक पारी जर या दोघांनी खेळायला सुरुवात केली तर मात्र या सामन्याचं गणित बिघडू शकतं. कारण तेवढ्याच दमदार पद्धतीने हे दोन्ही फलंदाज आकर्षक पारीचा आकार देणारा काम करतात. का पाहायचं ऋषिकेश यामध्ये भन्नाट पारी खेळू शकतो. दिनीची सुद्धा तितकीच ताकदीनं पारी या ठिकाणी होऊ शकते. मात्र निखिल पुढील चेंडू कशा प्रकारे फेकतो यावर बरंचसं गणित अवलंबून राहणार. निखिल मात्र आपल्या बॉलिंग मार्कवरून आपण पाहतोय निखिलचं रनअप या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा अपील केलं जातं. जोरदार अपील केलं जातं. पंच फेटाळून लावतात. स्वाभाविक कमी धावा असताना अशा प्रकारचं अपील होत जातं जेणेकरून दबाव वाढवला जातो आणि दबावातून माणूस अर्थात जो फलंदाज असतो याचा मात्र थोडंसं समतोल बिघडतो आणि बळी मिळण्याचा चान्स असतो. बळी या ठिकाणी बाद होण्याची संधी असते. मात्र निखिल या वेळेला जोरदार फटकवायचं पण मात्र या ठिकाणी एसटी रक्षक असणारा परेश मात्र सफाईपूर्वक चेंडू अडवतोय. धाव उडू देत नाहीये. 4 चेंडू 1 धावा. किती जबरदस्त षटक फेकतो निखिल. कारण कमी धावा असताना कशा प्रकारचं आपण व्यूहरचना लावली पाहिजे, क्षेत्ररक्षण कसं लावलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण गोलंदाजी सुद्धा कशी केली पाहिजे याचा एक उत्तम नमुना आपल्याला TCC कुचांबे या संघाकडून पाहायला मिळतोय. अर्थात ऋषिकेश आणि दिनू मात्र या सलामीच्या जोडीकडून अपेक्षा. हो थोडस या वेळेला मात्र जबरदस्त बॅटमध्ये मारलेला फटका चौकार जाणार यात शंका नाहीये. आकर्षक पारीला आकार देतोय. खणखणीत चौकार. जातोय सीमा पार जातो चेंडू आणि सामन्याचं समीकरण थोडंसं बिघडवलं जातं. कारण ऋषिकेशने इरादा स्पष्ट केला की आपण या ठिकाणी प्रत्येक चेंडूवर प्रहार करणार. दरम्यान आता मात्र थोडस या ठिकाणी निखिलला मात्र कमबॅक करायला संधी आहे. कारण कमबॅक करणं परत एकदा आपण चांगल्या पद्धतीने चेंडू फेकणं गरजेचं आहे. निखिल पुन्हा एकदा तशाच गतीवरती चेंडू मारायचं पण चेंडू बॅटच्या पत्त्यावरती येत नाहीये आणि 1 धाव मिळणार आहे. या एका धावीनिशी संघाची धावसंख्या होती बिनबाद 6. 18 चेंडू 18 धावा. यापेक्षा महत्वपूर्ण लढत, यापेक्षा रोमहर्ष लढत, यापेक्षा काटेकोर टक्कर ज्याला म्हटलं जातं ही टक्कर आपल्याला कोणत्याही ठिकाणी पाहावयाच मिळणार नाही. ती टक्कर आपण कुठल्याच्या या मैदानावरती पाहतोय. TCC कुचांबे वर्सेस प्रशांत 11 या संघादरम्यान दुसरं षटक कोणाकडे सोपवलं जातं पाहायचं आपण. कारण अतिशय महत्वपूर्ण असा या ठिकाणी विचारपूर्वक सल्ला दिला जाणार आहे. कारण दुसरं षटक कोणाच्या हातामध्ये दिलं जाणार आहे. पुन्हा एकदा दुसऱ्या षटकामध्ये धावांवरती अंकुश मिळवणं गरजेचं आहे. जर कमीत कमी धावा जर आपण खर्ची घातल्या तर मात्र या सामन्यावरती आपण पकड निर्माण करू शकतो. अन्यथा खूप कठीण समय आहे. कारण कठीण समयाला आपल्याला कोण कामाला येतो हे पाहायचंय. दरम्यान 18 चेंडू 18 धावा. आर्यन दिनू आणि ऋषिकेश. आर्यन बघूया आपण आर्यनचा वैयक्तिक कोट्यामधलं पहिलं षटक आणि संघाच्या वतीने दुसरं षटक फेकण्यासाठी आर्यन सज्ज होतोय.
सुरेश चेंडू आहे, सुरेश फटकेबाजी आहे, बघूया समोर स्ट्रेट मारलेला चेंडू आहे आणि या चेंडूवरती किती धावा घेणार, 2 धावा घेण्याची तयारी निश्चितच ठेवलेली आहे. आणि या तयारीविषयी मला वाटतं 3रा धावेसाठी प्रभावित होता तो ऋषिकेश, मात्र दोन्ही त्याला परत पाठवतो. एक चांगला कॉल करतोय आणि निश्चितच 2 धावांची संघाची धावसंख्या होती ती 8. 17 चेंडू 16 धावा या ठिकाणी. आता मात्र उत्तुंग फटका मारतो, या फटक्यावरती निश्चितच लिहिला गेला. बघूया या फटक्यामधून किती धावा मिळणार. पंचांचा इशारा येतोय, सणसणीत मारलेला चौकार. या वेळेला मात्र मोठा धक्का मिळतोय तो प्रशांत 11 या संघाला. टॉस सेटिंग कुठल्या कोणते आहे पण कॅच कोणी घेतली का? उमेश यानं हा झेल टिपलेले. उमेशचं कौतुक आहे मित्रांनो, अप्रतिम उंच झेपावलेल्या चेंडूवरती तेवढीच नजर ठेवून हा टिपलेला कॅच आहे. चांगल्या प्रकारचा झेल आहे, नियंत्रणात आणला चेंडू आणि निश्चितच एक उत्तम प्रकारचा झेल. आता मात्र परत टाकळे यांचं टीम कमबॅक करते का पाहायचं, कारण 15 चेंडू 12 धावा. नवीन फलंदाज. अरे पुढील सामन्याचा टास्कसाठी कोणाचं सामना आहे? यानंतरचा सामना भैरवगड आणि पांडवराज या संघादरम्यान होणार आहे. दोन्ही संघनायकांना विनंती असेल आपण या ठिकाणी टॉससाठी समालोचन कक्षासमोर यायचं. या वेळेला मात्र सुरेख फटका मारतोय, पण या फटक्यावरती धावा किती मिळणार आहे आपण पाहायचं. एका धावीवर समाधान मानावं लागतंय. सीमारेषेच्या आसपास एक चांगलं क्षेत्र रक्षण आहे आपल्याला दिसून येत आहे आणि केवळ एका धावीविषयी संघाची धावसंख्या येते ती 13 एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. पण आतापर्यंत मित्रांनो आपण पाहिलं ऋषिकेशनं प्रभावित केलं. या वेळेला मात्र सुरेख चेंडू व्यापार केला जातो, चेंडू सफाईपूर्वक जमा केला जातोय तो एसटी रक्षक परेश टाकळे यांच्या हातामध्ये. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाज तयार. उत्तुंग फटका या फटक्यावरती लिहिला गेला. बघूया काय होणार आणि मला वाटतं या ठिकाणी पंचांची उडी हवेमध्ये जाते. याचा अर्थ एक जबरदस्त सोल पुन्हा एकदा टिपला जातोय. कुचांबे संघाला कारण 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या होती ती केवळ 13. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 11 धावा. बॅटर कोण आला? अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी आपण संघर्षमय लढत क्रीडांगणावर चालू होती. कारण TCC कुचांबे हा संघ एक झुंजारू अतिशय लढवय्या संघ आहे आणि त्याच्यासमोर तेवढीच ताकदीनं या ठिकाणी जबरदस्त आपली फाईट करतो तो प्रशांत 11चा हा दमदार संघ. आता मात्र नवीन फलंदाज त्याची जागा घेण्यासाठी येतो तो सकाराम रोहित आणि सकाराम ही दोन्ही मैदानात दाखल होती. प्रशांत 11 या संघाकडून 12 चेंडू 11 धावा. हा होल्टचा ड्रामा या ठिकाणी संपन्न होतो. कारण मित्रांनो एक चेंडू निर्धाव देखला गेला तर मात्र समीकरण पुन्हा एकदा TCC कुचांबे संघाच्या दिशेनं झुकू शकतो. क्षेत्ररक्षणात परेश टाकळे यांना बदल हवाय आणि
अनुभवी असा गोलंदाज नरेंद्र दादांवर या ठिकाणी घेरा सांभाळण्याची जबाबदारी दिली जाते. काय येतोय प्रॉब्लेम काय होतो? वय वर्ष 50, मला वाटतं जवळजवळ 50-55 गटातला हा तरुण योद्धा या ठिकाणी निश्चितच उत्तम. मी कदम सरांना विनंती करतो, आगामी जो सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे भैरवगड आणि पांडवराज, त्या सामन्याचा आपण टास्क करायचंय. सुंदर फटका मारतोय, बघूया या फटक्यावरती चौकार कोरला गेला का, पण क्षेत्ररक्षण हो, या वेळा मात्र चेंडू अडवण्यात यश मिळतंय. ज्या ठिकाणी 1 धाव होती त्या ठिकाणी 2 धावांचं रूपांतर केलं जातं आणि धावांची सरासरी वाढवली जाते, धाव गती वाढवली जाते, गतिमान संघ होतोय. आणि आपण आता मात्र पाहतोय संख्या होती 15, 2 गड्यांच्या बदल्यात 15. नरेंद्र दादा पुन्हा एकदा, या वेळेला चेंडू मात्र नीटचा समजत नाही, विश्वास दर्शवला जातो परेश टाकळे यांच्याकडून. आणि आता मात्र 9 चेंडू 9 धावा, किती जवळ आणला सामना बघा. 1-2 निर्धाव चेंडू या सामन्याचं समीकरण गणित बिघडवू शकतात. किती जबरदस्त चेंडू फेकला गेला. पुन्हा एकदा परेश यादवने मंत्र दिला आणि तो मंत्र मात्र कामी आला. नरेंद्र दादा अतिशय जबरदस्त षटक फेकताना अनुभवाचा कस मित्रांनो पणाला येतोय, कारण आता मात्र 8 चेंडू फटका मारायचा, बघूया झेल होतो का. हा झेल जर झाला तर मात्र कधी या गड्याचं मात्र स्वागत केलं जातं मित्रांनो सर्व सहाय्यक खेळाडूकडून, कारण या सामन्यामध्ये कमबॅक करायला सुरुवात केलेली आहे. आता मात्र या सामन्यामध्ये जबरदस्त चमत्कारिक खेळ आपल्याला दिसून येतोय. या ठिकाणी यानंतर होणाऱ्या सामन्यामध्ये आपण पाहिलं भैरवगड पॅन्थर्स या संघानं नाणेफेकीचा कौल जिंकलेला, त्यांचा निर्णय आपल्याला ताबडतोब या ठिकाणी समालोचन कक्षात देऊन आपल्याला सांगतील. पांडवराज आणि भैरवगड पॅन्थर्स नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय प्रशांत. नाव प्रशांत आहे, पण आता मात्र सागरासारखी उसळी घ्यावी लागणार आहे, कारण चेंडू उसळणार आहे तो नरेंद्र दादाचा. पण या चेंडूवरती प्रहार करणं, घणाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. प्रत्येक चेंडू सीमापार धाडणं गरजेचं आहे जर आपल्याला या खेळामध्ये प्रशांत 11 या संघाला जिंकून द्यायचं असेल. मात्र परेश टाकळे एक असा खेळाडू मित्रांनो ज्याची तुलना मी असं म्हणतो की धोनी सोबत करावी लागेल, कारण कॅप्टन की ज्याला संबोधलं जातं. नरेंद्र दादा पुन्हा एकदा तशा प्रकारचा चेंडू मित्रांनो, दबाव आणि फक्त दबाव. या ठिकाणी षटक संपते, पंचांची खून येते आमच्या बाजूने. 6 चेंडू 9 धावा, बरोबर ना. 6 चेंडू मध्ये 9 धावा, किती सोपं होतं समीकरण. ते 15 पाहायला मिळाले. 24 धावांचं मापक उद्दिष्ट ते ठेवलं होतं, परंतु हा सामना आपल्याला शेवटच्या षटकापर्यंत येऊन टोपलेला पाहायला मिळाला. 6 चेंडूंवरती 9 धावांची नक्कीच गरज आहे. विनायकाच्या वरती आता विश्वास दाखवल्याचा तो वरती कोणी पहिलं सुजयकडे शेवटच्या जोड्या 6 चेंडूवर आपल्याला विनायक गोलंदाजी मार्ग म्हणून तयार होताना पाहायला मिळालं. स्टॅकिंग वरती सकारात्मक अंश केले होते आपल्याला प्रशांत पाहायला मिळतो. पहिला चेंडू असेल धडाक शेवटची 6 चेंडूचा खेळ लक्षाच्या दिशेने चेंडूला कटायला नक्कीच जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल, एका धावीचे रूपांतर ते दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जात आहे.
आणि ते दुसऱ्या धावेचे रूपांतर तिसऱ्या धावेने करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. धावबाची संधी निर्माण झाली आणि धावबाद होताना आपल्याला प्रशांत पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला लागताना प्रशांत दिलेल्या संघाला पाहायला मिळालं. सामन्यामध्ये आपल्याला रंगत धरताना पाहायला मिळतोय. येणार आता 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. मोठा मोहरा इथे गारद केला देखील जातोय. पुढील 5 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 17व्या धावसंख्येवरती रोखली देखील जाते. 17व्या धावसंख्येवरती 4था गडी गारद केला जातोय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रशांतला दाखल केला देखील जातो. स्ट्रायकिंग एंड वरती सकारात्मक नवशेक एंड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळेल. येणाऱ्या 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. 24 धावांचं बापा इथे उद्दिष्ट ठेवलं देखील होतं, परंतु त्या ताकदीची आपल्याला गोलंदाजी टीसीसी कुचांबे संघाची पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. ब्लॉकर वर टाकले चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटावला जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे, परंतु 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 19 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. मैदानामध्ये वारंवार समीकरण बदलताना पाहायला मिळतंय. येणारे 4 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. दबाव गोलंदाजावरती असेल तितकाच दबाव आता आपल्याला फलंदाजावरती असताना पाहायला मिळणार आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. 1 आणि 2 धावा ते रोखाव्या लागतील. येणारे 4 चेंडू आणि 5 धावांची गरज. परेश कडून कानमंत्र गोलंदाजाला दिला देखील जातो. पुन्हा एकदा विनायक तयार. पुढील चेंडू इथे मात्र हलक्या हाताने चेंडूला कटवण्याचा नक्कीच प्रयत्न आहे. शेवटी धाव ते कंप्लीट केली देखील जाते. धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळाली होती, परंतु ते 1 धाव कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 20 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. 3 चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. नवीन फलंदाज स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळतो. नॉनस्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला सकाराम पाहायला मिळतं. आता 3 चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. कोणता संघ इथे विजय प्राप्त करणार आहे तिकडे बघणं गरजेचं आहे. तुळशीची आपल्याला लढत या सामन्यामध्ये पाहायला मिळते. केवळ 23 धावांवरती मजल मारली होती. 24 धावांचं इथे उद्दिष्ट ठेवलं होतं. 24 चेंडूवरती 24 धावांची गरज होती, परंतु हा सामना 3 चेंडू आणि 4 धावांवरती येऊन टेपला. विनायक पुन्हा एकदा तयार. इथे मात्र बॅटची हलकीशी गाडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेसाठी याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. सामना जर का बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर खेळवण्यात देखील येईल. विनायक पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळेल. वैयक्तिक पहिल्या संघाकडून शेवटच्या आता 2 चेंडू फेकण्यासाठी सज्ज असेल पंचांच्या उजव्या हाताकडून, अर्थात राईट ऑफ राऊंड विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळते. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. 1 चेंडू इथे जर का निर्धाव फेकला तर सावधान आणखी रडत आपल्याला होताना पाहायला मिळेल. इथे मात्र धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळते, परंतु इथे समीकरणात बदलत आहे. निर्धाव चेंडूची साधना करताना पाहायला मिळाले. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जाईल. चौकार ते रोखण्यामध्ये क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जातील. प्रशांतला थोडंसं कानमंत्र दिलं जातं. त्या कानमंत्राचा उपयोग करावा लागेल. एक मोठा फटका खेळावा लागेल. 24 धावांची केवळ गरज होती, परंतु हा सामना एका चेंडू आणि 3 धावांवरती येऊन पोहोचला. गोलंदाजावरती नक्कीच दबाव असेल. इतकाच दबाव आपल्याला गोलंदाजावरती पाहायला मिळाला. परेशकडून थोडंसं कानमंत्र दिलं जातं. त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा लागेल. एका चेंडूवरती 3 धावांची गरज आहे. सामना आपल्याला
चुरशीचा पाहायला मिळतोय. एक चेडू आणि 3 धावांची गरज आहे. बॅटची हलकीशी गडा घेतोय ऑफसाईडच्या दिशेने. चेडू ड्रायव्हर होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी आणि हा सामना TCC कुचांबे हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. काय सामना पाहायला मिळालाय, काय गोलंदाजी पाहायला मिळाले, काय क्षेत्रक्षण पाहायला मिळालंय. तो करताना पाहायला मिळाला होता. 2 गडी ते गारद केले देखील जात आहेत. आताच्या सामन्याचा हिरो ठरतोय. आर्यन मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षाच्या दिशेने यायचं. त्यानंतर होणारा सामना आपण लगेच सुरुवात करून द्यायची. अजूनही आपल्याला आजच्या दिवशी 3 सामने पाहायला मिळतील. आताचा होणारा सामना असेल भैरवगड पॅन्थर्सच्या विरोधामध्ये पांडवराज भैरवगड पॅन्थर्स संघाने आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा. सामन्याला आपण लवकरात लवकर सुरुवात करून घ्यायची. अजूनही आजच्या दिवसात आपल्याला 3 सामने पाहायला मिळतील. मंडळाला एक मी विनंती करतो, आपण पाण्याची ती व्यवस्था करायची आहे. हॅलो, भैरवगड पॅन्थर्स दोन्ही भैरवगड पॅन्थर्स संघाचे सलामीवीर आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. मंडळाला मी एक विनंती करतो, आमच्या टेक्निकल टीम पर्यंत पाण्याची व्यवस्था करायची आहे. दोन्ही कॅमेरामॅनला पाण्याची व्यवस्था करून द्यायची आहे. भैरवगड संघाचे सलामीवीर आपण क्रीडांगणाच्या दिशेने त्वरित या सामन्याला आपण सुरुवात करत घ्यायची. आधीच आपल्याला आजच्या दिवसातील सामन्यांना विलंब झाला. हॅलो, या सामन्याचा हिरो असलेला आर्यन आणि नरेंद्र दादा आपल्याला विनंती असेल आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं. नरेंद्र दादा शिर्के आणि आर्यन दोन्ही खेळाडूंनी विनंती आहे. मी मयूर दादाला विनंती करतो आपल्या सुरू असते आपण या सामन्याचा हिरो ठरलेला मॅन ऑफ द मॅच ठरला तो नरेंद्र दादा आणि मला वाटतं आर्यन या दोघांना आपण हे बक्षीस वितरित करायचं. काय आता भैरव यानंतर काय म्हणतात, भैरवगड नंतर कोणती आहे, त्यानंतर कोणती आहे म्हणतात, बोल ना, देतोस का फोन? भैरवगड काय निर्णय काय? हॅलो, बॅटिंगलाच बॅटिंग आहे. मग मी तेच सांगतो तुम्हाला, SBI वरून जर हॅलो. त्यांना मग आमचा फॉल्ट काय आहे? पिक्चर मधून दिला तुम्हाला. आपण
या ठिकाणी हे बक्षीस वितरित करतोय 6वी वंदन म्हणून आलेलं. त्यानंतर नरेंद्र दादांना विनंती असेल आपण आपलं हे बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं. आम्ही तेच सांगतोय, आम्ही आमचं सिस्टीमच बायपास केली आहे. मयूर दादाला विनंती करतो आपल्या शिवास आपण हे बक्षीस नरेंद्र दादाला द्यायचंय. खरं म्हटलं तर या ठिकाणी अनुभव पणाला लागलेला आहे आणि एवढा अनुभवी गोलंदाज ज्यानं हा मॅच आपल्या बाजूने वळवण्याचं काम केलं. मला तो हॅलो, या ठिकाणी ओंकार नॉन स्ट्राईकसाठी आणि स्ट्राईकसाठी येतो या ठिकाणी नितेश शिर्के. पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं मित्रांनो, अप्रतिम 14 चेंडूमध्ये 36 धावा कुठल्या होत्या. पांडवराज संघाचा अतिरिक्त खेळाडू उत्तम प्रकारचा चेंडू पुन्हा एकदा केलेला आहे. नितेश ज्या वेळेला फलंदाजीला येतो तेव्हा ठरलेला असतं चौकार. षटकारांची आतषबाजी पहिल्या चेंडूवरती लगावतोय चौकार. आणि अक्षयची मात्र धुलाई करतो. पहिल्या चेंडू पासून पिटाई होते मित्रांनो. या ठिकाणी आदरणीय नरेंद्र दादा यांचा सन्मान करताना मयुरेश दादा आणि परेश दादा कौतुक केलं जातं. सुंदर फटका मारायचा बघूया. आता मात्र ओंकार स्ट्राईक साठी येणार आहे. एक धाव पूर्ण करतो तो नितेश शिर्के. धाव संख्या होती संघाची 5, बिनबाद 5. भैरवगड पॅन्थर संघाची दमदार सुरुवात या ठिकाणी सुरू होती. बिनबाद 5 ज्यामध्ये नितेशचा वाटा सिंहाचा मित्रांनो पहिल्या चेंडूवरती प्रहार केल्यानंतर अतिशय अप्रतिम पद्धतीचा. आता मात्र म्हणून तुला सांगतो इकडे ये. थोडा चेंडू टोलवायचा. पुन्हा एकदा आपण पाहतो या ठिकाणी एक धाव तो पूर्ण करतो. दुसरी धाव घ्यायची बघूया. तिकडे पण तुम्ही फोन करता. थोडासा टाइम बिघडला जातो. एक धाव कंप्लीट केली जाते. एका धावनिशी संघाची धावसंख्या होते ती 6. पहिलं षटक चालू असताना कमाल करायची आहे नितेश आणि ओंकार या जोडीला. पण खऱ्या अर्थानं चांगलं क्षेत्ररक्षण करून चांगली गोलंदाजी सुद्धा दाखवायची आहे. या ठिकाणी या चेंडूवरती पुन्हा एकदा प्रहार करतो एक चांगल्या प्रकारचा. पण तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण पांडवराज या संघाकडून केले जाते. एकच धाव केवळ दिली जाते आणि पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होते ती 7, बिनबाद 7. दमदार सुरुवात. एक चांगल्या प्रकारचा धावाचा डोंगर उभारणं गरजेचं आहे. आता मात्र एक चांगली फलंदाजी करणारा बहारदार फलंदाजी करणारा ओंकार खेर मात्र स्ट्राईक साठी येतोय. पहिल्या सामन्यामध्ये केवळ उभं राहावं लागलं होतं. ओंकार या ठिकाणी वाईट चेंडू घोषित केलाय. अवांतर धाव वाढणार आहे. धावसंख्या होती ती पहिल्या षटकामध्ये पहिलं षटक प्रगती पथावर असताना 8. भैरवगड पॅन्थर्स वर्सेस पांडवराज 11 असा हा सामना अतिशय रंगतदार या ठिकाणी संपन्न होतोय. अक्षय आता मात्र जोरदार फटकवतोय तो ओंकार खेळ. ज्याच्या बॅट बराच वेळ थंडावलेली होती पण आता मात्र फटकेबाजी करून दाखवतोय आणि यावर एकच धाव मिळते. पांडवराज 11 या संघाचं उत्तम असं क्षेत्ररक्षण. एका धावनिशी संघाची धावसंख्या होती ती या ठिकाणी 9. पण ज्यानं उत्तेजित केलं आतापर्यंत रसिक प्रेक्षकांची मनं जिंकण्याचं काम केलं तो नितेश. फटका जबरदस्त आहे पण या फटक्यावरती झेल होतो का पाहायचंय आपण या ठिकाणी पाहतो. पण नितेशला मात्र या फटक्यापासून वंचित करू शकला नाही. अतिशय अप्रतिम फटका होता. 2 धावा सुद्धा वसूल केल्या. चांगला सुरेख ताळमेळ दोघांमधला दाखवण्यात आला आणि धावसंख्या या ठिकाणी पोहोचवली जाते. पहिलं षटक चालू असताना 11. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 11. या ठिकाणी दुसरं षटक पांडवराज 11 या संघाकडून घेऊन येतोय महेश. आपण पाहतो नितेश 8 धावांवर खेळतोय आणि ओंकार 2 धावांवर. 4 चेंडूमध्ये नितेश 8 धावांवर खेळतोय आणि ओंकार खेळ मात्र या ठिकाणी 2 धावांवर. काहीच पहिलंच सामन्यासारखं पुन्हा एकदा आपल्याला ओंकार कडून या ठिकाणी पारी दिसते. पण ओंकार सुद्धा तेवढाच घातक विस्फोटक फलंदाज आहे.
हो या वेळेला मात्र ओंकारकडून निश्चित 2 धावा तर घेतल्याच जाणार यात शंका नाहीये. थोडस ढसाळ क्षेत्ररक्षण गजाळचं क्षेत्ररक्षण होते आणि त्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती पुन्हा एकदा ही जोडी दाखवून देते की आपण धावा मात्र या ठिकाणी करणार. 3 धावा वसूल केले. 3 धावा निश्चित संघाची धावसंख्या होती ती या ठिकाणी 14 बिनबाद 14. नितेश स्ट्राईक वर आहे. बघूया या ठिकाणी गोलंदाज आहे तो महेश. आपला पुढील चेंडू फेकण्यासाठी जोरदार फटकावायचा फटक्यावरती लिहिलं होतं की उत्तम षटकार. मित्रांनो अप्रतिम असा षटकार ताकद नजाकत याचा पुरेपूर समन्वय असलेला एक उत्तुंग फटका नितेश शिर्के याच्या बॅट मधून. धावसंख्या बरोबर पोचवली जाते. धावसंख्या होती ती 20. दुसरं षटक चालू असताना आपला निश्चय पूर्ण केलाय. आपला इरादा स्पष्ट केलेला आहे. आगामी सर्व चेंडूवरती आपण प्रहार करणार आणि धावांचा भला मोठा डोंगर या ठिकाणी उभा करणार जेणेकरून विरुद्ध संघाला मनोबल खचलं जाईल आणि आपण विजयाच्या दृष्टीनं आपले 1 पाऊल सरस करणार आणि तशीच वाटचाल. महेश पुन्हा एकदा तशा प्रकारचा चेंडू आहे मित्रांनो. या चेंडूवर सुद्धा बघूया आपण उत्तुंग असा षटकार. नाद करायचा नाही. कुठल्याचा लोकल बॉय जे सर्व क्षेत्रामध्ये निपुण आहे. कबड्डी असू द्या क्रिकेट असू द्या ज्याचं नाव खूप मोठं असा नितेश शिर्केचा फटका विरुद्ध संघाला दुसरं षटक केवळ चालू आहे. सलगभर 3 षटकार मारले. पुन्हा एकदा गगनचुंबी षटकार होताना पाहायचं मित्रांनो. मोठ्या खेळाडूला जीवदान दिलं जाते. एक मोठा मासा गळाला लागू शकला असता पण हा मात्र झेल सोडला जातो आणि खरोखरच जीवदान मिळतं नितेश शिर्के याला. धावसंख्या होती दुसरं षटक चालू असताना 28. पुन्हा एकदा नितेश सलग 3 षटकार मारले तर आपल्याला माहिती आहे नितेश बक्षीस आहे. या ठिकाणी मात्र डेड बॉल घोषित केला पंचांनी आणि निश्चितच गोलंदाजाची लाईन थोडीशी बिघडलेली आहे कारण प्रत्येक चेंडूवरती प्रहार होऊ लागलाय. महेश आता मात्र नितेशला हा चेंडू जोरदार पटकवायचा आहे. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये. पुन्हा एकदा तशाच प्रकारची पारी घेतोय. 8 चेंडूमध्ये 22 धावा वसूल केले आहेत नितेश शिर्के यानं. दुसरं षटक चालू आहे. लांबलचक षटक भेटलं जाते ते महेश करून. पुन्हा एकदा पटकावायचा आहे. बॅटकडे घेतो चेंडू तर चेंडू मात्र एसटी रक्षकाच्या हातामध्ये स्थिर होतोय आणि चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर गोलंदाजाच्या हातामध्ये सोपवला जाणार आहे. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतो या ठिकाणी धावसंख्या होते ती 28. 2 षटकाच्या अखेर सगळ्याची धावसंख्या बिनबाद 28 वरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळाले. नितेशच्या बॅट मध्ये या धाडावरती 2 षटकार येताना पाहायला मिळतात. वरती 22 धावांवरती फलंदाजी करताना नितेश पाहायला मिळतात. अक्षरशः आक्रमक भूमिका या सामन्यामध्ये घेताना नितेश पाहायला मिळाला. स्टॉकी गेट वरती आता आपल्याला ओंकार तर राष्ट्रीय गेट वरती नितेश पाहायला मिळेल. सुशांत त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वरती कोणती पहिल्या आणि सुखकडून 30 षटक गौरव या सुशांत पाहायला मिळाला. 2 षटकांवरती 28 धावा ते खर्च केला देखील जातात. पंचांच्या डाव्या हातावर आता राईट विकेट आपल्या वेळी सुरुवात स्टॉकी गेट वरती आपल्याला ओंकार पाहायला मिळतो. इथे मात्र पंचांच्या इशाऱ्यावर आमच्यापर्यंत येतो. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिली देखील जाते. अतिरिक्त धावेवर आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना सुशांत पाहायला मिळतो. याच अतिरिक्त धावेमुळे संघाची धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. चांगली गोलंदाजी ते करावी लागेल. आपल्या संघासाठी कमबॅक करावं लागेल. दमखम दाखवावा लागेल. पुन्हा एकदा स्टॉकी गेटवरती ओंकार बॅट टू आव्हान केलं जातं. इथे मात्र अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची ते सांगता भरताना पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी आपल्याला आज सुशांतची पाहायला मिळते. आता आपल्या संघासाठी कमबॅक करताना सुशांत पाहायला मिळतोय.
सगळ्याची धावसंख्या 29 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. पुन्हा एकदा सुशांत तयार, पंचांच्या डावाकडून गोलंदाजीला सुरुवात. गेडवरती ओंकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅकअप द हँडने केलेला हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता वर्ताला पाहायला मिळालं. बॅक टू बॅक 2 चेंडू ते निर्धाव फेकले देखील सतत चांगली गोलंदाजी चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी सुशांत करताना पाहायला मिळालं. ओंकारला कुठेतरी इथे झुकून ठेवलं जातं. एक आक्रमक फलंदाज आपल्याला 900 ग्रेडवरती नितेश शिर्के पाहायला मिळतं. वरती 22 धावांवरती ते फलंदाजी करताना आपल्याला नितेश पाहायला मिळाला. परंतु सुशांत या पुढील चेंडू आखून टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. बॅक टू बॅक तिसरा चेंडू इथे निर्धाव फेकला देखील जाते. आपले सुशांत इथे इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळाला. अशाच प्रकारची मी गोलंदाजी उर्वरित चेंडूवरती करत राहणार हे ते दाखवून देतोय. 3 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जातात. ओंकारला जगवून ठेवलं जातं. ओंकारला शांत ठेवलं जातं. बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. सगळ्याची धावसंख्या 29 वरती अजूनही रोखली जाते. दुसऱ्या षटकातील 3 चेंडूंचे गोल मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुन्हा सुशांत या पुढील चेंडू इतरत्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न. झेलबादची संधी यष्टिरक्षक चेंडू खाली येतो. इतरत्र झेलबाद होताना ओंकार पाहायला मिळतोय. झटका क्रमांक 1 आपल्याला 29 धावसंख्येवरती ओंकारच्या रूपात पाहायला मिळालाय. ओंकारला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता सुशांत दाखवताना पाहायला मिळाला. पुन्हा एकनाथ गोलंदाजी मार्क होऊन तयार. शेवटचे धडक 5 चेंडूचे खेळ इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तर कंप्लीट केली गेले. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावामध्ये करत असताना आपल्याला धावपाची संधी निर्माण झाली होती. परंतु इथे याच्या क्षेत्ररक्षण आपल्याला नक्कीच पाहायला नक्कीच मिळतंय.
परंतु इथे 2 धावा इथे घरच्या केल्या देखील जातात. त्यात 2 धावांमध्ये संघाची धावसंख्या आपल्याला 34 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. शेवटचे निर्णायक अजूनही 4 चेंडू, या 4 चेंडूवरती 4 घणाघाती प्रहार येणं गरजेचं आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते आहे 2 गड्यांच्या मोडल्यावरती 34 धावसंख्येवरती. पुन्हा एकदा तयार फुल चेंडू असेल शेवटच्या षटकातील. इथे मात्र बॅकअप धाडणे केलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. धावबाची संधी पुन्हा निर्माण झाली होती. शेवटी धाव ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. स्ट्रायकिंग एंडवरती खाली फलंदाज नितेशला क्रीडांगणाच्या आतमध्ये आणला देखील जातं. वैयक्तिक 23 धावांवरती फलंदाजी करताना आपल्याला नितेश पाहायला मिळाला. शेवटचे निर्णायक 3 चेंडूवरती 3 घणाघाती प्रहार येणं इथे नितेशच्या बॅटमध्ये गरजेचं असेल. इथे मात्र अप्रतिम फटका समोरच्या दिशेने खेळ देखील जात आहे. झेलबाची संधी, झेल इथे टिपली जात आहे. नितेशला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता इथे दाखवला जात आहे. धक्का क्रमांक 3 आपल्याला 35 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. साईच्या माध्यमातून चांगली आपल्याला झेल पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या रोखली जाते. 3 गाड्यांच्या वेळेला 35 धावा येते. धावफलकावरती लागल्या देखील जात आहेत. अजूनही निर्णायक शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाजी पार करून आपल्याला एक पाहायला मिळतो. चांगली गोलंदाजी करतो. केवळ आपल्या षटकामध्ये अजूनपर्यंत 3च धावा इथे खर्च केल्या देखील जातात. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आपल्या कदम सरंदा दाखल केला देखील जातो. शेवटच्या निर्णायक 2 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या संघाची धावसंख्या 35 वरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा ऐकला तयार पंचांच्या उजव्या हाताकडे पुढे चेंडू असेल पेक्षाच्या दिशेने मोठा फटका इथे खेळला देखील जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावांमध्ये केलं देखील जाते. 2 धावांवरतीच नक्कीच समाधान मानावं देखील लागेल. 2 धावांनी संघाची धावसंख्या 37 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. शेवटच्या षटकातील अंतिम जोडीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवरती कदम सरतो. लास्ट गेडवरती आपल्याला बंटी पाहायला मिळेल. परंतु गोलंदाज तयार. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ. मोठा फटका लेगच्या दिशेने खेळला जातो. अप्रतिम फटका आपल्याला कदम सरच्या माध्यमातून पाहायला मिळतो. चेंडूला पाठवला जातो बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावा.
ते श्री गणेश होताना पाहायला मिळालं. की आधी मी काय म्हणतोय ती आधी. बंटीवरती नक्कीच विश्वास दाखवल्याचा लावतोय ना. हो ती कुठेतरी पहिलं आणि सिंग करून देखील पहिलं षटक धावताना बंटी पाहायला मिळेल. पहिला चेंडू होता देखील झोपात एक धाव इथे घेतली देखील जाते. काढली तिकडे स्प्लिटर लाव, स्प्लिटरच्या इनपुटला लावती ती बॉल. लावली स्प्लिटरला पावर नंतर बंटी गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हातावर अर्थात राईट ओव्हर विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करू शकेल. गेलवरती आपल्याला तुषार पाहायला मिळेल. दुसरा चेंडू असेल पहिल्या षटकात येईल ते मात्र बॅटची हलकीशी काळा घेत चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जातो. चालू क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच एका धावेचे योगदान आपल्या संघासाठी क्षेत्ररक्षक देताना पाहायला मिळालं. घेतली. चव्वेचाळीस धावांचा पाठलाग करतो पांडवराज. हा संघ क्रीडांगणाच्या पुढे दाखल झाला. शाखी गेटवरती तुषार माशे गेटवरती बळस पाहायला मिळतं. नक्की तुषारला उडीतरी इथे बंटी जकडून होताना यशस्वी होताना ठरताना पाहायला मिळाला. पुढे एकदा बंटी तयार. पुढील चेंडू असेल पंचांच्या डाव्या हाताकडे पहिलं षटक प्रगती पथावर आहे. तिथे मात्र लक्ष्याच्या दिशेने चेंडू हलक्या तरी कटावला जातो. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. हा आपल्याला त्याच्या आउटपुटला अजून मोठ्या फटक्यांची नक्कीच गरज असेल. पहिलं पॉवर प्लेचे षटक आपल्याला पाहायला मिळते. पॉवर प्लेच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा निधी बनवण्याचा प्रयत्न असला पाहिजे. अजूनही उर्वरित 3 चेंडूंसाठी पहिल्या षटकात येईल आपल्याला पाहायला मिळणार आहे. या 3 चेंडूवरती 3 म्हणावरती इथे प्रहार येणं गरजेचं आहे. संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती रोखली जाते. स्टॉकी गेटवर त्याचा नवीन फलंदाज आपल्याला महेश पाहायला मिळतो. पुढे चेंडू इथे मात्र शॉर्ट पिच केलेला चेंडू पंचाचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आला. वाईट चेंडूचा चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी वाईट प्लस वाईट टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. त्याच अतिरिक्त धावा कुठेतरी रुकावर द्यावी लागतील. 2-3 कॅमेरा लावले थोडी स्विच करून दे. स्विच करून दिले. पहिल्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. शाकी गेटवरती बहेश गेटवरती आपल्याला आता तुषार पाहायला मिळतोय. पुढील चेंडू असेल बंटी याचा गेल्याची सज्ज आहे. महेश इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जात आहे. नितेश कडून आपल्याला 4 क्षेत्रक्षक पाहायला मिळाला. झेल टिपताना नितेश पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला पांडवराज 11 या संघाला 4 या धावसंख्येवरती पाहायला मिळाला. एक मोठा गडी मोठा मोहरा इथे गारद केला देखील जातोय. बंटीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. 3 वरती येत आहे आणि तुझ्याकडे पण येते. 4 या धावसंख्येवरती पहिला धक्का लागताना पाहायला मिळतोय. अशी पहिल्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सुशांतला दाखल केला जातोय. पोरांना 4 झाले. वाईटला एक वाईट प्लस 1 टाक. गोलंदाजी मार गोलंदाज तयार. पुढील चेंडू नवीन फलंदाज सुशांतला दाखल केला जातोय. अप्रतिम गोलंदाजी तेच करार गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अचूक टप्प्यावरती ते गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची ते सात भरताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती रोखली जाते. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 झाला. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गोलंदाजी मार करून आपल्याला बंटी पाहायला मिळतो. अप्रतिम गोलंदाजी आपल्या संघासाठी बंटी करताना पाहायला मिळालं. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातो. नितीशला समोरच्या दिशेने सीमारेषेच्या इथे आणला देखील जातो. गोलंदाज या पंचाच्या डावात पुन्हा एकदा गोलंदाजी सुरुवात करायला इथे मात्र पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा अचूक टप्पा मेंटेन केला जातो. निर्धाव चेंडूचे ते सत्ता करताना पाहायला मिळाले. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये 4 या धावसंख्या पाहायला मिळाली. 44 धावांचा लाग करत आपल्याला पांडवराज 11 चेंडूवरती 40 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी पांडवराज 11 या संघाला.
नवीन गोलंदाज आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये नितेश शिर्के पाहायला भेटतो. फलंदाजीचं अप्रतिम केलीच त्या गोलंदाजीवरती दमखम दाखवावा लागेल, चांगली गोलंदाजी करावी लागेल. नितेश गोलंदाजी बाहेर कोण तयार होताना पाहायला भेटतो. पंचांच्या उजव्या हातावर आता राईट राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. संघाची धावसंख्या रोखली जाते. पहिल्या षटकाच्या तरी संघाची धावसंख्या एका गडाच्या बोगदल्यामध्ये आपल्याला 4 धावसंख्या पाहायला मिळाल्या. अजून 18 चेंडूंवरती 40 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी पांडवराज इलेव्हन या संघाला क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातो. पॉवर प्लेचं षटक संपल्यानंतर इथे क्षेत्ररक्षक आता सीमारेषेवरती तैनात केले जातात. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक आपल्याला सज्ज होताना सीमारेषेवर पाहायला मिळाले होतं. गोलंदाजीचा भार नक्कीच नितेशवरती सोपवला होईल. तिकडे पहिला आणि सगळ्याकडून दुसरं षटक आपल्याला नितेशच्या माध्यमातून पाहायला मिळालं. पहिला चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका खेळला जातो. चेंडूला लक्षच्या दिशेने पाठवलं जाईल. जेलबाची सध्या जेलबा एकाला आपल्याला ते फलंदाज पाहायला मिळालाय. मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये इथे आपल्याला जेलबा देताना पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला पांडवराज इलेव्हन या संघाला धावसंख्या 6 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. येणाऱ्या आता 16 चेंडूंवरती 38 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी पांडवराज इलेव्हन या संघाला. त्यावेळी स्पार्टन्स या संघाने नाणेफेकीचे कौल जिंकलाय आणि फलंदाजी स्वीकारलेली आहे. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. लेक्सच्या दिशेने बॅट्समॅन किशोर गाडगे चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 7 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. दुसऱ्या षटकावर प्रगतीपथावर असणारा येणाऱ्या अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. नितेश अष्टबैली खेळाडू म्हणून त्याला ओळखला जातो. फलंदाजी आणि गोलंदाजीच्या जोरावरती आपल्याला या संघामध्ये स्थान आपल्याला निर्माण करताना नितेश पाहायला मिळाला. पुढील चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातो. चेंडूला ट्रॅव्हल केला जाईल. बोल ना. नक्कीच 2 धावा इथे 1 धावून कंप्लीट केले देखील जात आहेत. 2 धावांवरती विश्वास दाखवला जातो. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 9 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली. दुसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार. एकदा गोलंदाजी मार्कोली नितेश वरती साहिल पाहायला भेटतोय. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातो. अशोक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. गतीत परिवर्तन केलं गेलं. स्लो चेंडू इथे फेकला गेला. निर्धाव चेंडूच्या आता सांगता भरताना पाहायला मिळाले. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मैदानामध्ये समीकरण बदलले. येणाऱ्या 13 चेंडूवरती अजूनही 35 धावांची गरज असणार आहे. नितेशकडून चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळाले. इथे मात्र मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या देखील आपल्याला 2 अंकात प्रवेश करताना पाहायला मिळते. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 10 धावा. येणाऱ्या अजूनही 12 चेंडू आणि 34 धावांची गरज असेल. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम असा सामना या ठिकाणी चालू आहे. क्रीडांगणावर आपण पाहतो 12 चेंडू आणि 34 धावांची गरज असताना पांडवराज इलेव्हन हा संघ मात्र या ठिकाणी संघर्ष करतोय. साहिल 5 चेंडूवरती 6 धावा करून खेळतोय आणि त्याला 7 देतोय तो बंड्या झाला अजून खातं ओपन करायचं. आणि आता नवीन गोलंदाजीसाठी येतोय अर्थात कदम सरांच्या हातामध्ये चेंडू मला वाटतं संपवला जातो. अतिशय चांगलं षटक फेकणं गरजेचं. एक चेंडू निर्धाव फेकला जातो. पुन्हा एकदा एक दबाव वाढला जातोय.
प्रत्येक चेंडू गणिक हमखास दबाव वाढवण्याचं काम केलं जातंय आणि आदरणीय कदम सरांकडून एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. आता मात्र सामन्यामध्ये 11 चेंडू 34 धावा असं समीकरण आपल्याला दिसून येते. पुन्हा एकदा कदम सर उत्तुंग फटका मारायचा. या वेळेला मात्र आपण पाहतोय उत्कृष्ट फटक्यामध्ये रनआउट होतोय. तर मला वाटतं या ठिकाणी साहिल आणि तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येणार आहे तो नवीन फलंदाज. मात्र मैदानामध्ये नाट्यमय परिस्थिती निर्माण होतीये. 11 धावा 34 धावांची गरज असताना 11 चेंडूमध्ये या ठिकाणी एक महत्वाचा मोहरा गारत होतोय. तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज अभिलाष. पुन्हा एकदा कदम सर सुंदर असा नाम घेऊन या वेळेला मात्र चांगला केलेला चेंडू. या चेंडूवरती किती धावा घेतात? 2 धावा तर कंप्लीट केल्या जातात. पुन्हा एकदा एक 3 धावांमध्ये रूपांतर करायचं पण 2 धावांवरती समाधान मानावं लागतं. क्षेत्ररक्षक एक चांगली कामगिरी करताना आपण पाहतो. या 2 धावांनिशी संघाची धावसंख्या होती आहे 12-3 गड्यांच्या बदल्यामध्ये. आपण कौतुक करतोय एक स्वाभाविक बालकनी असलेल्या काकांचं कौतुक असणार आहे. मला वाटतं या उंच डोंगरावरून सुद्धा या सामन्याचा आनंद लुटला जातोय. ज्या ठिकाणी आणि आता मात्र चेंडू या ठिकाणी स्थिरावला जातो. 9 चेंडू 32 धावांची गरज. सामना या ठिकाणी आपण पाहतो 3रं शतक चालू आहे. 12 धावा 3 गड्यांच्या मैदानामध्ये या ठिकाणी 8 तास झालाय. पांडवराज 11 महासंघ संघर्ष करतोय आणि ज्यांचं शतक चालू आहे ते आदरणीय कदम सर. 9 चेंडूमध्ये 32 धावा. सामना कठीण नाहीये. अभिलाष आणि बांड्याला पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. कदम सरांचं प्रत्येक पाऊल हे नेक पडतंय. अतिशय सतोष बोटाने फेकलेला चेंडू आहे. अतिशय चांगलं विचारमंथन करून टाकलेला हा चेंडू. पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. कदम सर आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील वडील चेंडू या वेळेला मात्र चेंडू खेळून काढला. बघूया या चेंडूवरती किती धावा मिळणार. एक धाव तर पूर्ण करतो. दुसरी धाव पांडवरांच्या संघाला घ्यायची आहे. दोन्ही गड्यांमधलं ताळमेळ सुरेख आहे ज्याच्या गोरावरती ही दुसरी धाव मला वाटतं या ठिकाणी पूर्ण केली जाते. 3 धावा पूर्ण केल्या जातात आणि या 3 धावांशी संघाची धावसंख्या होती ती 15. 3 गड्यांच्या बदल्यामध्ये 3 आहे टोटल. एक गेम आहे. धाव संख्या होती 15. धाव संख्या होती ती 16. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या 16. अंतिम आणि निर्णायक षटक फेकण्यासाठी सज्ज होणार आहे तो या वेळेला महेश. तो तडाखेबाज गोलंदाजी करतो पण आता गोलंदाजीमध्ये सुद्धा आपलं नैपुण्य पणाला लावावं लागणार आहे. उत्तम दर्जाची गोलंदाजी सुरेख गोलंदाजीच्या जोरावरती या सामन्याला आपल्या बाजूने वळवण्याची गरज आहे. 6 चेंडूमध्ये 28 धावांची गरज. सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो या वेळेला अभिलाष. सुशांत वर सुशांत सुंदर फटका मारतोय. बघूया या फटक्यामध्ये किती धावा काढण्याचं सामर्थ्य आपण या वेळेला पुन्हा एकदा पाहतोय. आपण नितेश हिरकेचं कौशल्य सीमारेषेच्या आसपास सहज कठीण झेलचं रूपांतर सुद्धा स्वतः झेलमध्ये करतोय. इतका उत्तम फटका होता पण नियंत्रण करतोय आणि सहज झेल घेऊन या मोठ्या मोहराला मात्र तंबूचा रस्ता दाखवण्यात यश मिळतंय. आता मात्र दबाव वाढतोय पांडवराज 11 या संघावरती. कारण आता मोठा संघर्ष करावा लागणार आहे. प्रत्येक चेंडूवरती प्रहार करावा लागणार आहे आणि प्रत्येक चेंडूवरती एक मोठा फटका मारून विजय आपल्या बाजूने आणायचा असेल तर मात्र एक मोठी खेळी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदम आहे आता तो उत्तम दर्जाची गोलंदाजी वैविध्यपूर्ण अशी गोलंदाजी करतोय.
पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण झकास होतं. प्रत्येक क्षेत्ररक्षक या सामन्यामध्ये सर्वतोपरी आपलं चांगलं योगदान देण्याचं काम करतोय आणि एक अव्वल दर्जाचा मोहरा पुन्हा एकदा तंबूच्या रस्त्यात होतोय. झेल टिपलाय तो या ठिकाणी कॅच कोणी घेतलं आता किरण पालसेतकर. पाटील शिर्के यांचे बिस्किट पुढे बरेचसे बाकी आहेत. फक्त आम्हाला नाव सांगायचं फिल्डर आणि क्रीडा रसिकांमधून जो कोणी झेल घेणार आहे त्यांचं. एकनाथने झेल घेतला. शेवटचं षटक निर्णायक षटक 4 चेंडू आणि 28 धावांची गरज. उत्तुंग फटका कोण आणि पुन्हा एकदा 2 धावा. तीन चेंडूमध्ये 26 धावांची गरज. केवळ औपचारिकता बाकी आहे पण या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू पण अवांतर धाव दिली जाते. या ठिकाणी वाईट चेंडू घोषित केला. वाईट चेंडू घोषित केला. 3 चेंडू 24 धावांची गरज. 20 धावा धाव बळकाव लावण्यात यश मिळतं. या हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू बघूया याच्यावरती किती धावा मिळणार. थोडस खराब क्षेत्ररक्षण आपण पाहतोय आणि 2 धावा वसूल केल्या जातात मात्र या मेळ्यामध्ये. दोन चेंडू आणि 24 धावा. केवळ औपचारिकता बाकी आहे पण बघूया फटकेबाजी चांगली उत्तम होते का. एक धाव मात्र या ठिकाणी दिली जाते लेगबॉल स्वरूपाची आणि यानंतर केलं 1 चेंडू आणि 24 धावा. या ठिकाणी पांडवराज 11 या संघाला पकडून ठेवलं. कोणत्याही प्रकारची संधी दिली नाहीये फटकेबाजी करण्यासाठी कारण समोरचा जो पैरवगड पॅन्थर्स संघ आहे या संघाने सुरेख गोलंदाजीचा नमुना या ठिकाणी पेश केलेला आहे आणि दरम्यान आपल्या बाजूने सामना सहज जिंकण्याचं काम केलंय. 22 गुणांनी 22 धावांनी आपल्या बाजूने सामना जिंकवण्याचं काम केलंय. दोन्ही संघांचं अभिनंदन. आभार धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी कवडे आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. चालू सामन्याचा हिरो म्हणून नितेश शिर्के याला गौरवण्यात येणार आहे. नितेश शिर्के आपल्याला विनंती असेल आपण सलग दुसऱ्यांदा मॅन ऑफ द मॅचचा किताब उचलण्यासाठी येत आहे. विनंती असेल आपण समालोचन कक्षाच्या दिशेने यायचं. नितेश शिर्के आदरणीय प्रकाशजी कवडे आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. तळवडे सह्याद्री
आणि फिल्डिंग घेतली नाही, फिल्डिंग नाही, बॅटिंग घेतली. चला चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं ताबडतोब. या ठिकाणी आदरणीय नितेश दादा मोहिते यांचे शुभ असते प्रकाशजी कवडे यांचा यथोचित असं सन्मान केलं जातं, स्वागत केलं जातं. विशाल आहे का? विशाल काय गोलंदाजी करतो सह्याद्रीकडून तो विशाल. बघूया काय कर्णधार आपले कसं नियोजन करतो तो जयेश लाड. पुढचा चेंडू पप्प्या कदमाला चांगला सर मारलेला फटका आणि झेल बाद होतोय तो. पप्प्या कदम स्वतः कर्णधार बाद होतोय. अगोदर आयकॉन देखील बाद झालेला आहे विनय जगदाळे. माझ्या विनयाला आज काय खातं खोलता आले नाही. सकाळपासून बिचारा मेहनत केलं, ह्या पट्ट्या सगळ्या बांधलेल्या त्या माझ्या विनयाने आणि आज तो बाद झालेला आहे. विचारायचं मला वाईट वाटतं, तेवढंच कौतुक करायचं वाटतं. एवढी स्पर्धा भरवताना ज्याचं खरोखरच मेहनत होती खूप. आता तुझी जागा घेण्यासाठी येतात ते आमचे कुटरेगावचे भाऊजी सचिनजी सुर्वे साहेब. बघूया काय करतात सचिन सुर्वे. आणि त्यांना पुढचा चेंडू विशाल्याचा. ओहो एवढी चांगल्याशी चलाकी पाहायला मिळते आपल्याला. जयेश लाड कबड्डीचा बादशाह संबोधला जातो असे शिगवण सर बोलतात. त्याच्या पायामध्ये जादू आहे. मग काय आमचा हिसकानं काढणार. पुढचा चेंडू आणि सुंदर असा फटका मारला बघतो. ओहो आणि गच्चा असं क्षेत्ररक्षण काही सत न समजलेला चेंडू. हा डेड बॉल थर्ड अंपायरची एंट्री झालेली दिसते आतमध्ये. गायला बाहेर घ्या. हो विघ्नेश सांगितले तुम्ही त्यासाठी जात आतमध्ये. गायला बाहेर घ्या. शाबास. सकाळपासून वाट बघता नावं सांगायला ठेवलं होतं विघ्नेश सांगितलेला आणि आज टीम मध्ये घेतले का आज आले मैदान कट्टी करायचं होता. पुढचा चेंडू विशाल आजचा. बघूया काय करतो तो विशाल. एवढी चांगली फलंदाजी पाहायला मिळते ते भाऊजींकडून सचिन जी सुर्वे अतिशय चांगले असे फलंदाज अष्टपैलू. गोलंदाजी देखील चांगले करतात. बघूया काय कर्णधार आपल्या संघासाठी किती धावा संख्या थांबवण्याचा प्रयत्न करतो तो जयेश लाड. अतिशय चांगला असा संघ. आता संघामध्ये चांगले असे घेतलेले सर्व प्लेयर देखील आहेत. सह्याद्री बॉईज चळवडे यांचं स्वतःच 2 डगआउट आहेत.
तो स्वतः दिवसभर उन्हात राहिला आणि TCBला आपल्या डगावर देऊन टाकला. पुढचा चेंडू विशाल याचा, बघूया काय करतो तो विशाल. आणि गौरव थेराडे अतिशय चांगली अशी फलंदाजी करून गेला होता सकाळी. तोच हा गौरव थेराडे तेवढीच अशी अपील जोरात अंपायर चांगलं योग्य डिसिजन देतील त्यात काही काळीमात्र शंका नाही. अपील तर आपण करू शकतो पण अंपायरच निर्णय देणार. दुसरे षटक चालू असताना संघाची धाव संख्या झालेली आहे ती 8, फक्त 8. पुढचा चेंडू विशाल्याचा, हो तेवढा चांगला असा मटका मारलेला आहे तो ग्रामपंचायतीच्या दिशेने आणि 4 धावा मिळतात त्या गौरव थेराडेच्या बॅट मध्ये. अतिशय चांगला असा हा गौरव थेराडे फलंदाज आहे. कुचांबे गावातून आलेला हा फलंदाज. येस काय म्हणतोय रे? धावसंख्या होते 12. पुढचा चेंडू विशाल्याचा, अतिशय चांगली अशी ही स्पर्धा इथे आपण पार पाडतो. बिग बॅश लीग 2025. सर्व पहिले 8 गावांमध्ये ही लढत लीग. चांगला असा प्रयत्न, 2 धावा पूर्ण केल्या आहेत. थोडं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि संघाची धावसंख्या झाली होती 2 षटकानंतर 14. आता पुढचे षटक घेऊन कोण येतो आपल्या संघासाठी? बघूया जयेश लाड कोणाला घेऊन येतो तो. जयेश मला वाटतं निर्मल गोलंदाजीसाठी येतो. सचिन निर्मल अतिशय चांगला असा हा सरावामध्ये असलेला प्लेअर आहे तो सचिन. हा सचिन निर्मल अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतो. सकाळी देखील चांगली अशी पहिलीची मॅच झाली होती त्यांच्याजवळ चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली होती ती सचिन याची. आणि फलंदाजीसाठी आहेत ते सचिन सुर्वे. सचिन बघूया कोण कोणाच पडतं भारी, सचिन सुर्वे की सचिन निर्मल. अतिशय चांगला असा आवाज पाहायला मिळतो जयेश लाड्यांचा आपल्या मैदानामध्ये. पुढचा चेंडू पहिलाच आणि सचिन निर्मलचा एक चांगला मारलेला चेंडू आणि धाव संख्या. गचाचं क्षेत्ररक्षण त्यासाठी एक आम्ही ट्रॉफी ठेवली गुडफद्याची. गुडफद्या पुरस्कार देखील इथे आहे. कोण आहेत आयकॉन? आयुष सुर्वे. असू दे, सोंड्यामुळे काय समजलं नसेल साहेबांना, लगेच जागा घ्यायला गेला. कोण काय चुकला की जरीला तिथं अशा विघ्नेश. पुढचा चेंडू चांगल्या फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला सचिन सुर्वे यांच्याकडून. त्यांच्या बॅट मधून निघाल्या या 4 धावांनी संघाची धाव संख्या वाढून दिली. संघाची धाव संख्या झालेली आहे ती 11. पुढचा चेंडू सचिन याचा. सचिनने सामना चालू ठेवायचा कंटिन्यू फास्ट मध्ये. पुढचा यानंतर होणारा सामना आमचे सत्यवानजी धाडवे यांचा आम्हाला पाहायचा आहे. ओहो, अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते. मला वाटते पहिली मॅच हरली होती होरेवाडी, त्याचा वचपान देखील काढणार. फरशी काही त्यांनी सोडलेली नाही, एक डगआउट मध्ये थांबत नाही, लाल फडका घेऊन आपली फरशी सोडत नाहीत ते सत्यवानची टीम. नागेश बोटकेंची NB11 आणि हा डिक्लेअर स्वरूपात धाव मिळते ती सचिन सुर्वे यांना. अतिशय चांगली अशी फलंदाजी देखील पाहायला मिळते ती सचिन सुर्वे यांची. बघूया काय करतो तर सचिन निर्मल. पुढचा चेंडू घेऊन आपल्या संघासाठी येथे आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचं व सर्व क्रीडा स्पर्धकांचं या मंडळाच्या वतीने कुठे पंचकोशी तेवढा चांगला असा फटका मारले सुर्वे साहेबांनी आमच्या इच्छेने. काय आमचं चुकलं की काय भाऊजी? एक धाव मिळते. इकडे मारू नका, मारायचं आहे तर पुढे मारा. याची धाव संख्या तुम्हाला वाढवायची आहे. म्हणजे सचिन वरचे सचिन. ओ, काहीसा न समजलेला चेंडू आहे तो सचिन सुर्वे यांना.
अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतो. अचूक टप्प्यामध्ये तो सचिन निर्मल. पुन्हा एकदम मला वाटतं ही दिशा आवडते भाऊजींना. काय समजत नाही राग कोणावर काढतायत. एक धाव मिळते, सांगून टाका डिक्लेअर फॉर्मॅलिटी, एक धाव मिळते तुम्हाला. 3 षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या देते 21, फक्त 21. 7, 14, 21. 7च्या सरासरीने धावसंख्या देते 21. शेवटचं षटक शिल्लक असताना कोण घेऊन येतोय आपल्या संघासाठी? स्वतः आयकॉन महागडा ठरलेला हा प्लेअर आयुष सुर्वे. बघूया काय करतोय आपल्या हा जयेश लाड्यांच्या संघासाठी. जयेशने त्याच्यावर दुरा संपवली होती गोलंदाजीची. आणि समोर आहे तो गौरव. खरोखर आपलं गौरव करून जातो. सकाळी अतिशय चांगली अशी त्याने इथे फलंदाजी करून दाखवली होती गौरव याने. गौरव वर्सेस आयुष. आणि ही स्पर्धा चालू आहे ती नाना वर्सेस जयेश. ओहो, अतिशय चांगली अशी गोलंदाजी म्हणता येईल काय सर. हो, आणि बाद होतो. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, चांगले यष्टीरक्षक देखील पाहायला मिळाला. आणि बाद होतो. धावसंख्या झाली होती 21, फक्त 21 होता अजून. आणि येतो तो स्वप्नील घाणेकर. हा देखील तवडे गावातूनच प्लेअर आहे. स्वप्नील घाणेकर. अतिशय चांगले असे प्रयत्न पाहायला मिळतात ते जयेश लाड्याचे. खरोखरच कौतुक करायला पाहिजे. चांगली अशी कॅप्टनशिप करतो आपल्या संघासाठी. हो, आणि हा वाईड इशारा देतात ते पंचांचं खरोखरच कौतुक आहे. पूर्ण दिवसभर उन्हातून त्यांनी काम केलं आपल्या ह्या खरोखरच कौतुकास्पद. आणि सगळे निर्णय अचूक दिलेले आहेत. कोणाला कोणताच काय ऑब्जेक्शन नाही. त्याने पुढचा एक बघूया की धावा मिळतात. प्रयत्न आहे धावण्याचा विनोद फेराड्याचा. 2 किती 2 धावा मिळतात स्वप्नीला. चेंडू आयुष सुर्वेचा. बघूया काय करतो आयुष. आयकॉन प्लेअर सह्याद्री बॉईज तवडे यांचा. ओ, आणि हा झेल बाद होण्याची शक्यता. आणि बाद होतोय. झेल कोण घेतोय त्याला आपण तात्या शेठ शिर्के यांच्याकडून बिस्किट पुडा देतो. हॅपी राहा आणि हॅपी राहा तुम्ही. आणि हॅपी एनर्जी वाढवण्यासाठी तुम्हाला हॅपीचा बिस्किट पुडा आपण तात्या शेठ शिर्के यांच्याकडून देण्यात आला. तात्या शेठ शिर्के यांचा सुपुत्र पिंट्या शिर्के हे देखील इथे मैदानामध्ये हजर आहेत. बॅट्समन हा कोण आहे रे? बॅट्समन कोण आहे रे? फलंदाज. ओहो, चांगला असं मारलं चेंडू. बघूया किती धावा मिळतात. एक धाव पूर्ण झाला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण. चोंड्याचा परिणाम. आणि तिसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे. तो चोंडा प्रसन्न झालेला यांच्यावरती. बॅट्समन नवीन आहे, नाव पण माहिती नाही आम्हाला. कोण आहे रे मित्रांनो? अमित. अतिशय चांगली अशी फलंदाजी करतो तो अमित. येथे बरोबरच सर्व मैदान करण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व या टीम मराठीच्या या ग्रुपवर असलेल्या सर्व मित्रांचं मनापासून मी आभारी आहे. खरोखर तुम्ही सर्व होतात म्हणून आज आपलं मैदान अतिशय आपलं चांगलं आपण इथे बनवलं. आज सगळे असतील. नाना विचार असेल, जयेश लाड असेल आणि सर्व कुठे गावातील स्पर्धक असेल. परेश टाके यांचं देखील अतिशय चांगलं असं आपल्याला सहकार्य होतं. आणि खरोखरच हे बावा येडगे यांनी देखील आम्हाला इथे चांगले एक सहकार्य केलं होतं. याचा चेंडू आयुष्याचा अतिशय चांगल्याची गोलंदाजी पाहायला मिळते. आयुष सुर्वे याची चांगला गोलंदाज आहे तो आयुष. धाव संख्या झाली होती 29. तवडी स्पार्टन्स या संघाची धाव संख्या झाली 29. फलंदाजी करण्यासाठी अमित. बघूया काय करतो अमित. हा देखील तवडे गावचाच सुपुत्र आहे. बघूया आपल्या संघासाठी किती धावा जमा करतोय.
एक धाव मिळते डिक्लेअर स्वरूपामध्ये. मी काम सर धाव संख्या झाली होती 30. जिंकण्यासाठी 31 धावांची गरज असताना सह्याद्री बॉईज तळवडे यांना अतिशय चांगला असा आपल्याला इथे एक सामना पाहायला मिळेल. यानंतर देखील एक आपल्याला मॅच पाहायला मिळेल होडेवाडी वर्सेस कोणचे एनबी होडेवाडी. कोण एनबी 11 वर्सेस कोण आहे रे, कोण आहे तुमच्यावर सावी स्पोर्ट्स. एनबी 11 वर्सेस सावी स्पोर्ट्स. या उद्या ही मॅच संपून ती करूया, नाही ते उद्या करूया. ती पहिली सामना त्वरित चालू करून घ्यायचा. काळ होत चाललेला आता खरोखर उन्हात तुम्ही कंटाळला. आता आपण सामना आता हे अर्धा तासात संपवून टाकूया आणि यानंतरचा होणारा सामना आहे तो आपण सकाळी 9 वाजता सुरू करूया. पहिलाच होणारा सामना उद्या सकाळी एनबी 11 वर्सेस सावी स्पोर्ट्स कुचांबे. एक सकाळी 8:30 वाजता या दोन्ही संघाने इथे हजर राहायचं. दोन्ही संघाने नाही तसं 8 संघाने इथे हजर राहायचंय. 8:30 वाजता आपल्या नाश्त्याची व्यवस्था आपली इथे केलेली आहे. आम्हाला खरोखरच सावी मधून शुभम राजे शिर्के याची पुन्हा एकदा फलंदाजी पाहायची होती, पण तुम्ही बोलता आता काळोख झालाय. खरोखरच हे उद्या नसणार आहेत, हे वेलनेसला जाणार आहेत. आज सर्व आतुरत आम्हाला होती की आता खरंच फलंदाजी पाहायला मिळेल. मी 7 धावांचं त्यांना डोंगर उभा करायला सांगितलं होतं. एक अंड्रामचा प्लेअर आहे तो, आयकॉन प्लेअर. मी बोललो 22 प्लेअरची मॅच उद्या म्हणून तुम्ही जायचं नाही, थांबायचं आहे. रामश्याम ग्राउंड बनवायचे, थांबा. कापरे 12 बॉल 48 रन मुंबईला मारले होते. आज तुम्ही इथे 5 चेंडू आणि 12 धावा. फलंदाजी करण्यासाठी अमित आणि पप्प्या शिर्के. पप्प्या शिर्के हा देखील अष्टपैलू असा खेळाडू मिळालाय. तो सह्याद्री बॉईज तळवडे या संघाला चांगली बोली लागली होती. मला वाटतं 8-9 हजार पॉइंटला मिळाला होता. उचल काय म्हणतो, उचल ना. काय रे, देव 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 कोणी तवड्यातल्या बॉलला दे. गोलंदाजी करण्यासाठी आलेला आहे तो नाना. अतिशय मेहनत घेणारा हा खेळाडू आहे. त्याला बॉल द्या रे, पाहिजे त्याला द्या रे. जुना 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 मागापासून मागतोय. जा पण खेळशील ना, खेळायचा घरात ठेवायचं नाही देवाऱ्यात. सामना चालू करून घ्या. फलंदाजी करण्यासाठी अमित आणि पप्पा शिर्के आणि गोलंदाजी करतो तो नाना विचारे. हो चांगला 6 गोलंदाजी, अतिशय चांगले असे प्रयत्न तो नाना विचारे याचा आपल्या तळवडे स्पार्टन्स या संघाला पुढे नेण्याचा. पहिला चेंडू नाना याचा अतिशय माफक गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. तो स्वतः करण्याचा असेल मला वाटतं. हो आणि हा स्वप्नीलच्या हातात काही बॉल सापडलेला नाही, नाहीतर हा झेल बाद झाला असता तो अमित आणि मोठा धक्का बसला असता तो सह्याद्री बॉईज या संघाला. पप्प्या कदम याने चांगला असं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे आपल्या संघाचं. चेंडू नाना विचारे याचा. नाना विचारे एक मेहनती असा हा खेळाडू. एकदा चांगला असा प्रयत्न आहे फटका मारण्याचा. म्हणजे किती धावा मिळतात त्यांनी, 4 धावा मिळाल्या त्या अमित त्याच्या बॅट मधून. संभावले तुम्ही तुमचा डीजे चालू करा, मागे बंद आवाज
जेवले अतिशय चांगली अशी तुम्ही आज साऊंड तुम्ही इथे आपल्या इथे लावलेला आहे तो संभाजी होले यांचा पुढचा चेंडू नाना विचारे यांचा आणि बाद होते तो पप्प्या शिर्के नानाला विकेट मिळते अतिशय चांगला असा चौकार मारला होता तो पप्प्या शिर्क्याने आणि पुढचा चेंडू नानावरचा जयू आणि चांगला मारलेला बघूया की धावा मिळत आहेत बॉल कुठपर्यंत जातोय डगावच्या दिशेने गेला एक धाव पूर्ण दोन धाव पूर्ण दोनच धाव समाधान मला तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय दोन धाव पूर्ण केले आहेत ते आणि एक बाद आणि धाव संख्या झाली होती 7 सह्याद्री बॉईज या संघाचं खरोखर आम्हाला चांगलं असं सहकार्य लाभलेलं आहे दोन दगावत त्यांनी सहकर्त्याने दिलेले आहे तिथे सुधाकर लाड स्वतः संघमालक आहेत त्यांनी हे त्यांचे 2 दगाव स्वतःचे आहेत की सर्वांना सावली येण्यासाठी 8 धाव संख्या झाली 8 धावा झाल्या ते पहिल्या षटकामध्ये आता सचिन सुर्वे किती धावा देत आहेत की धाव संख्या थांबवण्याचा प्रयत्न करतात ते सचिन सुर्वे अतिशय चांगले अशा आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते सचिन सुर्वे एक ऑलराऊंडर प्लेअर आहे थर्ड स्पार्टन्स या संघाकडून पुढचा चेंडू म्हणजेच पहिलाच त्यांचा षटकातील हो तेवढं ताकदीने मारलेला चेंडू आहे किती धावा मिळत चांगलं तेवढं क्षेत्ररक्षण पाहिलं एक धाव पूर्ण केले दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण तिसऱ्या धावेचा प्रयत्न करणार नाही कारण पप्प्याच्या हातात बॉल आहे 2 धावा पूर्ण संघाची धाव संख्या झाली होती 10 आणि पप्प्या कदम आहे मैदान भरलेलं वाटतं इकडे तिकडे कर्णधार अतिशय चांगला असा हा माणूस तळवडे गावचा पुढचा चेंडू आणि 9 घोषित केला आणि बघू की धाव मिळतात ते 1 धाव मिळाले स्वप्नील सुर्वे यांचं स्वप्नील गाणेकर यांचं चांगला क्षेत्ररक्षण एकदा आपल्याला पाहायला मिळतात या 2 धावा मिळाल्यात आताच्या धावसंख्या तर बरे होते धावसंख्या वाढते धावसंख्या होते 12 तलवडे स्पार्टन्सचा आयकॉन प्लेअर मैदानामध्ये एक स्टायलिस्ट विनय जगदाई 2 धावा घेतात आता का 2 धावा घेतल्या टोटल 2 आहेत हो 2 मग धाव संख्या 12 ना किती चेंडू 17 चेंडू 19 धावांची गरज हो तेवढाच बघूया किती धावा मिळतात डिक्लेअर स्वरूपात बॉल जातो की 1 मिळते 2 मिळते पंच सांगतील चांगला असा प्रयत्न 2 धावा पूर्ण केल्यात मला वाटतं 3 धावा पूर्ण केलेल्या आहेत अतिशय चांगला प्रयत्न म्हणावा लागेल तो जयेश लाड मैदानात आल्यापासून अतिशय चांगली अशी धावगतीमध्ये वाढ होते ते सह्याद्री बॉईज अतिशय चांगला असा संघ आहे दोन्ही संघ आपण बोलले तर चांगले संघ इथे आपल्याला इथे पाहायला मिळतात एक चांगला असा सामना आणि पुन्हा एकदा चांगला असा पटका मला वाटतं डगावच्या दिशेने 1 धाव पूर्ण करून दुसऱ्या धावेचा प्रयत्न चांगलं तेवढं क्षेत्ररक्षण आपले पार्टनर जयूला प्रोत्साहित करतायत जयू तू मैदानाचं सांभाळायचं आणि धाव संख्या वाढवायची आहे अतिशय चांगला असत जयूला पण पुन्हा एकदा आला असता पण असू दे तुम्हाला दोघांना थांबून रन्स करायचे असतील तर त्याला तुम्ही तरी काय करणार धाव संख्या 18
14 चेंडू आणि 13 धावांची गरज असताना बघूया काय करतो तो हो पुन्हा बिटसाठीला चेंडू ज्या गोष्टी यांच्या दुकानाच्या दिशेने स्वप्नील गाडेकर तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण करतो. पप्प्या खेळतो बॉलासोबत धावला आणि एकच धाव समाधान मानावं लागते ते जयू आला. जयू एक तुझा स्वतःचा एक सिक्स दाखव मित्रा. काय सारखे धाव विचारून काय करायचं. नाही बॉल किती झाले. एक चेंडू शिल्लक. मला वाटतं या चेंडू मध्ये जयेश लाड 6 मारणार. जयेश लाडने या चेंडू मध्ये 6 मारला तर 600 रुपये देणार. 600 रुपये जाईल. 600. ओ माय गॉड खालच्या पेटच्या दिशेने मारेला चेंडू. जयेश लाड मला वाटतं आज रात्री झोपणार नाही. 4 झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतील. मी हा मारला कसा हाच मला पडलेला प्रश्न आहे. जयेश लाड खरोखर तुमचं कौतुक आहे. या संभावने हा घेतला होता म्हणजे माझा विनयात चालवत होता बिंदू. तुझा चेंडू सायलेचा चांगला असं मारलं. आज जयू तापलाय. जयू का ऐकत नाही मला वाटतंय. चांगलं उन्हात तिथे तापून आला आणि तेवढी चांगली फलंदाजी करतोय. जयू एकदा तापला की कुठलाही गेम असू दे मित्रांनो, कबड्डी असू दे, नांगरणी असू दे, नांगर सोडून धावतो. लोणनी सोडून धावतो. पण त्यावेळी आमच्याबरोबर मॅच कबड्डी याची असलीच सर तुम्ही बोलणार याच्या पायात जादू आहे की याने इस्काने काढला. बघू की धाव मिळते. 2 धाव मिळणार त्या जयू लाडाला. तेवढं चांगल्याचा प्रयत्न खरं असा कर्णधार पाहिजे जसा परेश टाके कर्णधार आहे. मित्रांनो खरोखरच त्याला चांगली अशी वर्णी सांगितलं होतं ते शिगवण सरांनी. धोनी सारखे इथे कर्णधार शिकले काय प्लेयर आहेत ना भारी. पण त्यांना सगळ्यांना घेऊन त्याने अतिशय चांगलीशी गोलंदाजी करून आपला संघ विजय मिळवून दिलाय. अतिशय चांगलीशी गोलंदाजी पाहायला मिळते तो साहिल जिंगरे याची आणि बाद होतो तो अमित. धावसंख्या 27. जिंकण्यासाठी फक्त किती 8 बॉल 4 ना. 8 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे फक्त जिंकण्यासाठी. आणि मैदानामध्ये मला वाटतं तो आयकॉन कोण आहे मंदार पेडामकर. हा देखील 8,000 पॉइंटला गेला होता तो ऑप्शन साठी प्लेअर. या मैदानाचा त्याला देखील चांगलासा प्रॅक्टिस मध्ये प्लेअर आहे मंदार पेडामकर. आता स्वतः कर्णधार आणि मंदार पेडामकर काय करतात मला वाटतं तुम्ही दोघांनी थांबायच्यात आणि या 4 धावा दोघात करून घ्यायच्यात. 8 चेंडू आणि 4 धावांची गरज. पप्प्या कदम टेन्शन मध्ये कुठला बॉलर आणायचा. साहिल जिंगरे बघूया काय करतो तो. मंदार पेडामकर कुठली गावचे सुपुत्र अतिशय तेवढीच अशी चांगली अशी आपल्याला फलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळेल. तेवढी चांगली अशी गोलंदाजी करतो तो हा साहिल. साहिल जिंगरे याची आम्ही एकदा मॅच बघली होती 2 वर्षापूर्वी. त्याच्यावरचे बेस्ट बॉलर हा आम्ही त्याला पुरस्कार दिला होता इथे कुटरी गावामध्ये. अतिशय हा चांगला असा बॉलर इकडे आपल्याला पाहायला मिळतो साहिल जिंगरे. ओहो काही आणि वाईट. पंचांचं खरोखरच कौतुक आहे. तुम्ही सर खरोखर अतिशय चांगले असे आपले निर्णय इथे दिलेले आहेत आणि ते देखील हे सर्व स्पर्धकांना मान्य झाले आहेत. त्यांनी पुढचा चेंडू साहिल याचा आणि जिंकण्यासाठी गरज आहे ती किती धावांची 3 धावांची गरज होती आणि आता फक्त 2 धावांची गरज आहे. अति जोरदार आहे
6 चेंडू आणि 2 धावा. मला वाटतं मला जयेशच्या बॅट मधून एक 6 बघायचं आहे. जयेशला इकडे यावंच लागेल. 1 रन्स काढून द्या जयेशला. अरे जयेशच्या बॅट मध्ये अजून कधी 6 पोचलेला नाही असं बोलतात सगळे. गोलंदाजीसाठी येतो तो पळवडी गावचा सुपुत्र स्वप्नील घाणेकर. बघूया काय करतो तो स्वप्नील. एवढा चांगलाचा प्रयत्न होता माझ्या विण्याचा. विण्या माझा कोणत्याही स्पर्धेत असू दे, कोणत्याही टीम मध्ये असू दे, चांगले प्रयत्न असतात आपल्या संघाला घेऊन पुढे जाण्याचे. पण आज लकी ठरलेला आहे. त्याला काही शेते काय गेम त्याचा आज लागली नाही तर खरोखर अतिशय चांगला असं तो फलंदाज आपल्याला चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळाली असते. पुन्हा एकदा मी मित्रांनो तुमचं सर्वांचं इथे क्रीडा रसिकांचं एकदा मनापासून इथे स्वागत करतो. तुम्ही इथे आलात म्हणून आज खऱ्या अर्थानं आपली स्पर्धा एक चांगल्या लेवलला इथे पार पडते. आमची स्पर्धा पाहण्यासाठी खास गणेश डांगे साहेब खास तुम्ही आलात. तुमचं देखील मनापासून इथून हृदयातून आमचं मनापासून तुमचं आम्ही स्वागत करतो. जय भवानीचे कोच पुढचा चेंडू स्वप्नील घाणेकरचा. बघूया नाना कशी फील्ड लावतोय. आणि दोन्ही आपल्याला कॅमेरामन पाहायला मिळतात त्यांचं आणि अंपायर लोकांचं मनापासून कौतुक आहे. त्यांना उद्या पाण्याची सोय चांगली करा मित्रांनो. त्यांनीच म्हणतो उन्हात थांबायचं आहे. अरे कौल तोडायला गेला माणूस आईन तोडत नाही एवढं टाइम. तो बिचारा सकाळपासून बसलाय पण न कंप्लेंट करता. सांगितलं कोणाला? मयेकर साहेबांना सांगितलं आम्हाला काय. असू दे तुमचं कौतुक आहे मित्रांनो खरोखरच अतिशय. हो स्वप्नील घाणेकरची चांगली अशी गोलंदाजी बाय. पत्त्या बॉल सापडतोय काय? पत्ता तुझी फलंदाजी पण नाही काय करतोस काय? आता जयेश लाडचं काय करतो? जयेश लाड तुम्ही 6 रन मारायचे फक्त. जयेश लाड 1 रन्स पाहिजे. 6 रन मारत मग 600 रुपये देणार. मारा बघूया. हा पुढचा चेंडू. प्रयत्न आकुड आणि बाद. मला माहिती ना लालची पोटी माणसं किती जीव गमवतात ते. अरे लालच बेकर आहे जयू आणि लालची माणूस रे तू पण. तुला बोललो काय नाही लगेच गेला तिथं मारायला. 600 रुपये कमवायला गेला दिवसभर इथं. आता हे कोणाने 1 रन साठी आयकॉन फिरला. 1 रन साठी कोणाला? जयस्लाल पुन्हा तुम्ही आज 6 मारत होता. मला माहिती ना तुमचा चेंडू तर सीमेच्या बाहेर राहणार नाही. आज सीमेच्या बाहेर गेला तो माझ्या नितेश शिर्केचा चेंडू. काय खाऊन आला होता नारायण सांबार. नितेश शिर्के मी राकेश जागुष्टे कोच 11 फायटरचे कोच मोहम्मद कैफ. हा व्हेरी गुड. तुमचा आवाज इथे येतो माईक नसला तरी पण. PCC ला तुमचा सपोर्ट आहे आम्हाला माहिती आहे कारण दादू टाके तुमच्या बाजूला आहेत. येस 4 चेंडू आणि 1 धावांचे घर. बघूया काय होतं. स्वप्नील आणि आयुष सुर्व्याला मस्त मारलेला आहे. ही बरं कला आहे पाहायला मिळते. आणि विजयी झालेला संघ आहे तो सह्याद्री बॉईज तळवडे. सुधाकर लाड यांचा हा संघ एकदम